स्पर्धा आयोजित करायची म्हटली की थोडासा पैशाचा भाग त्याचा मुख्य भाग स्पर्धेचा जो आहे तर आम्ही संघाचे सर्व पदाधिकारी बाबूशेठ पाटील यांना खंडाळ्यामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटलो. बाबूशेठना वसंती सांगितलेली की या स्पर्धेचं स्वरूप थोडंसं यावर्षी वेगळं आहे. राज्यभरातून खेळाडू या स्पर्धेसाठी येणार आहेत आणि एक आगळावेगळा खेळ या ठिकाणी आपल्याला यावर्षी पाहायला मिळणार आहे. त्यांनी सुद्धा क्षणाचा विलंब न लावता तुम्ही स्पर्धा आयोजित करा, मी तुमच्या पाठीशी, असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि त्या शब्दाप्रमाणे ही स्पर्धा त्यांनी आयोजन करण्यासाठी आम्हाला जे सहकार्य केलंय ते लाख मोलाच्या पेक्षाही मोठा असल्या कारणानं बाबूशेठचे आम्ही झुंजार क्रिकेट संघाच्या वतीनं खूप खूप आभार मानतोय. आणि ज्याने या स्पर्धेसाठी आम्हाला सर्व रूपाने सहकार्य केले, जसं की आता मगाशी सांगितलं की आमचे सरपंच महोदय साहेब यांनी चाकातीतून रोलर आणून इथल्या जी माती आहे ती प्लेन केली आणि अशा प्रकारे अनेक जणांनी आता इथे बक्षिसांची जी रांग लागलेली दिसते आहे, पहिले जे 4 बक्षिस आहेत याने वासावे आमचे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला मोलाचं सहकार्य दिलेलं असं अनेक जण आहेत की ज्यांनी आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या स्पर्धेसाठी सहकार्य केले. या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि पुढील जो कार्यक्रम आपला उद्घाटनाचा होतोय तर मी मान्यवरांना विनंती करतो की आपण उद्घाटनासाठी मैदानात जाऊ. या ठिकाणी पुन्हा एकदा सत्कार होतोय. जांभारी गावचे ज्येष्ठ नागरिक आणि आमचे वेळोवेळी आम्हाला मदत करणारे आमिरजी मुल्ला साहेब यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तदनंतर तो सत्कार झुंजार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष आणि दीपक पोमेणकर यांच्या शुभ हस्ते देण्यात येईल. आमिरजी मुल्ला साहेब, मी कडनवाटरातील भगिनींना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय. त्यांचाही या ठिकाणी छोटेखानी सत्कार करण्यात येईल आणि तो सत्कार करतील. या ठिकाणी सत्कार होतोय आमिरजी मुल्ला साहेब यांचा आणि तो सत्कार करत आहेत ज्येष्ठ कार्यकर्ते कडनवाटराचे दीपकजी पोमेणकर. मी कडनवाटरातील भगिनींना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी मंचावरती यायचंय. त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येईल. गजानन प्रासादिक विकास मंडळाचे अध्यक्ष आणि गजानन प्रासादिक विकास मंडळाचे उपाध्यक्ष या दोघांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येईल. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग करण्यात आलेलं आहे. एक दर्जेदार असं स्ट्रीमिंग रत्नागिरी स्पोर्टच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे युट्यूबच्या माध्यमातून. आणि त्यानंतर या ठिकाणीच आपल्याला हे मैदान सजलेलं दिसतंय. या ठिकाणी सत्कार होतोय घटनाकवाडीतील महिला भगिनींचा आणि तो सत्कार करतील गजानन प्रासादिक विकास मंडळाचे अध्यक्ष आणि गजानन प्रासादिक विकास मंडळाचे उपाध्यक्ष रमेशजी तिमसेकर आणि अध्यक्ष सुधीरजी वासवे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. ज्या ज्या वेळेला मी स्पर्धा आयोजन करतो त्या प्रत्येक वेळेला त्यांच्या या संपूर्ण कडनाकोटरातील महिलांचा खारीचा वाटा असतो. गेल्या वर्षी ज्या वेळेला या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं त्यांनी कटनाक महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक खेळाडूंना गेल्या वर्षी भोजन ठेवण्यात आलेलं होतं. या ठिकाणी त्यांचा सत्कार होतोय आणि या सत्कार सोहळ्यानंतर मी आमंत्रित करीन मैदानावरती प्रमुख पाहुण्यांना. स्पर्धा म्हटली एक मॅनेजमेंट गुरु या स्पर्धेचा लागतो. स्पर्धा सुरू करण्यापासून स्पर्धा संपेपर्यंत ज्याचा होल्ड या स्पर्धेवरती असतो असे आणि ज्यांच्यामुळेच ही स्पर्धा परिपूर्ण होऊ शकते असे नयनजी तिमसेकर
हे नेहमी पडद्याच्या पाठीमधून काम करत असतात आणि त्यांचा सुद्धा यथोचित सत्कार झुंजार क्रिकेट संघाच्या वतीने व्हावा म्हणून मी झुंजारच्या जे कार्यकारी मंडळ आहे त्यांना सर्वांनी मिळून जी पिंसेकर यांचाही सुद्धा सत्कार करावा. जी पिंसेकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय. मी मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी मैदानात उद्घाटनासाठी यावं. त्याचबरोबर उपस्थित पहिल्या स्पर्धेचे 2 संघ यांनी सुद्धा या मैदानामध्ये उपस्थित राहायचंय. कृपया सर्व खेळाडूंनी पहिली मॅच जी होणार आहे ती दोन्ही संघाचे खेळाडू यांनी मैदानामध्ये यायचंय. या ठिकाणी जे बाहेर आहेत त्यांनी सर्वांनी आतमध्ये यायचं. सर्वांनी जे रस्त्यावरती जे पब्लिक उभं आहे त्यांनी सुद्धा मैदानात यायचं. हे संपूर्ण जे मैदान आपल्याला सुसज्ज असं दिसतंय आणि ज्या पद्धतीने सजवलं गेलंय याची अफाट मेहनत या कटनागवाडीतील मुलांनी झुंजार क्रिकेट क्लबच्या सर्व सदस्यांनी घेतलेली आहे. आणि हे संपूर्ण सजावटीचं जे आपल्या समोर दृश्य दिसतंय ते आहेत सतकुंडी ते मिस्टर सागवेकर. त्यांनी सुद्धा आम्हाला ज्या पद्धतीने आमची डिमांड होती त्या प्रत्येक डिमांडचं त्यांनी एक चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. त्या प्रत्येक डिमांडचं पूर्तता त्यांनी केली. त्यांचं सुद्धा झुंजार क्रिकेट क्लबच्या वतीनं अभिनंदन. या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या स्पर्धेचे प्रमुख उद्घाटक यांच्या शुभ हस्ते प्रथम श्रीफल फोडून या मैदानाला मानवंदना देण्यात येईल. या स्पर्धेचे प्रमुख उद्घाटक प्रथम लाल रिबन कट करून बॉल, स्टंप आणि बॅट यांना ओपन करून देतील माननीय बाबूशेठजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते ही लाल रंगाची रिबन ते कट करतील आणि या स्पर्धेचा शुभारंभ साजरा करतील. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करण्यात येते. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी श्रीफल फोडतील आणि हे श्रीफल इब्राहिमजी भाटकर साहेब यांच्या शुभ हस्ते फोडून या स्पर्धेला मानवंदना देतील. ही संपूर्ण स्पर्धा अतिशय शांततेत आणि उत्कृष्ट आणि दर्जेदार पद्धतीने ती पूर्णत्वास जावी याच्यासाठी त्यांनी या मैदानाला श्रीफल देऊन आपली मानवंदना दिलेली आहे. थोडीशी औपचारिकता या ठिकाणी होणार आहे. जोपर्यंत बाबूशेठ यांच्या बॅटला चेंडू लागत नाही तोपर्यंत चेंडू हा टाकलाच जाईल. गोलंदाज करतायत ते जांभरे गावचे विद्यमान सरपंच आदेशजी पावरी साहेब. ही औपचारिकता आहे. जोपर्यंत बॅटला चेंडू लागत नाही तोपर्यंत या स्पर्धेचा शुभारंभ होणार नाही. उत्कृष्ट शॉट आणि या स्पर्धेचा शुभारंभ या ठिकाणी साजरा झालेला आहे. मी आभारी आहे. एक काळ असा होता आणि पुन्हा इब्राहिम भाटकर हे मैदानावरती आलेले आहेत. जेव्हा या जांभारीमध्ये क्रिकेटला सुरुवात झाली त्यावेळेला प्रथम याच मैदानावरती सीझन बॉलचे सामने चालायचे. जवळजवळ 50 ते 52 वर्षापूर्वी ही गोष्ट आहे. ज्यांनी या जांभारीमध्ये क्रिकेट रुजवलं, या जांभारीमध्ये क्रिकेट दाखवलं आणि ते आज तर गायब या जांभारीतील मुलं तो क्रिकेट खेळतात. आणि याची सुरुवात या जांभारी गावातल्या क्रिकेटची जी सुरुवात झाली ती इमॉर्टल क्रिकेट क्लब जांभारी यांनी सुरुवात केली होती. आणि कालांतराने या मैदानावरती सीझन चेंडू जाऊन टेनिस बॉलचं आगमन झालं आणि आजपर्यंत या ठिकाणी टेनिस बॉलचे सामने चालायचे.
ओराम क्रिकेटचे चालायचे. त्याची सुरुवात 1983 साली जांभारी ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून झाली होती. त्यानंतर बऱ्याचशा आयोजकांनी या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलं. त्यानंतर ती संपूर्ण धुरा गेली 25 वर्ष, त्यानंतर 25-26 वर्ष झुंजार क्रिकेट क्लबने सलग स्पर्धा ओराम क्रिकेटच्या आयोजित केल्या होत्या. परंतु या मैदानाचा आत्ता सद्यस्थितीचा विचार केला तर जे पहिलं मैदान होतं ते राहिलेलं नाही. बऱ्याचशा लेग साईडला अडचणी आहेत, ऑफ साईडला जयगड खाडी आहेत, तिथे सुद्धा अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि आजूबाजूची घरं आहेत ती घरं सद्यस्थितीत बंद असले कामानिमित्त त्या घरातील संपूर्ण मंडळी कोणी बाहेर असल्यामुळे ते घरं बंद आहेत. त्याच्यामुळे त्या घराची कौलं वगैरे फुटतात आणि त्या माध्यमातून त्यांचं बरंचसं नुकसान होतं. त्यामुळे ती ओरम क्रिकेटची स्पर्धा या ठिकाणी बंद करून एक नव्या धाटणीची, नव्या स्वरूपाची स्पर्धेचं आयोजन झुंजार क्रिकेट क्लबने गेल्या वर्षापासून या ठिकाणी सुरू केलेले आहे. गेल्या वर्षी सुद्धा दर्जेदार असे या मैदानावरती सामने झाले होते आणि ती खारवी समाज मर्यादित अशी स्पर्धा होती. यावर्षी थोडासा त्या स्पर्धेमध्ये बदल करून झुंजार क्रिकेट क्लबने 2 गट केले. पहिला गट आहे तो खारवी समाज मर्यादित आणि ओपन गटात. या गटामध्ये सर्व जाती धर्माचं बंधन न ठेवता सर्व समाजाला एकत्रितपणे एकाच व्यासपीठावरती आणलेला आहे झुंजार जांभारी संघाने. आणि आज तो थरार अंडरआर्म क्रिकेटचा डे नाईटचा थरार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांना विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावरती जाऊन बसेल. या ठिकाणी पवनपुत्र जांभारीचे कर्णधार यांनी पॅव्हलिन मध्ये यायचंय आणि आपल्या टीमचे जे सुपरस्टार आहेत ते पूर्ण करायचे आहेत. मिस्टर केतन सारंग यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी यायचंय. सर्व मान्यवरांना मी पुन्हा एकदा झुंजार क्रिकेट क्लब जांभारीच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करीत आहे. त्यांनी अतिशय बहुमूल्य वेळ खर्ची घालून या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात त्यासाठी मी झुंजार क्रिकेट क्लब जांभारीच्या वतीनं आपला ऋणी आहे. मी विनंती करेन की सर्व उपस्थित प्रमुख पाहुणे आहेत. सामना सुरू व्हायला थोडासा उशीर होणार आहे कारण पवनपुत्र जांभारी संघ हा या ठिकाणी उपस्थित झालाय. त्यांचा अपोजिट जो संघ आहे तो या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. थोडा उशीर होतोय. त्यांना मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर यायचंय आणि या स्पर्धेचा शुभारंभाचा पहिला सामना सुरू करण्यासाठी आम्हाला सहकार्य करायचं.
कृपया टॉस साठी मैदानात यायचे. आजच्या या स्पर्धेचे पुरस्कृत अभिषेक पाटील साहेब, सरपंच आदिजी पवारी, नारायण पवारी सर यांना मी विनंती करतोय की त्यांनी मैदानात टॉस साठी यायचं. पवनपुत्र जांभारीचे कॅप्टन केतन सारंग, मयुरेश वरवटकर दोन्ही संघाचे कर्णधार मैदानात आलेले आहेत. मी बाबूशेठ यांना विनंती करतोय या पहिल्या सामन्याचं कॉल कोणाच्या बाजूने जातोय पाहूया. पवनपुत्र गतवर्षी फायनल पर्यंत मजल मारलेला संघ दोन्ही कर्णधारांचं स्वागत. पवनपुत्र जांभारी यांनी या स्पर्धेतला पहिला टॉस आपल्या बाजूने घेतलेला आहे आणि आपण कोणता निर्णय घेत आहे. तुम्ही केतनजी गेल्या वर्षी अतिशय उत्कृष्ट फलंदाजीचा नमुना आमच्या या स्पर्धेमध्ये आपण दाखवला. या वर्षीची स्पर्धा जी आहे ती थोडीशी वेगळी आहे असं वाटतं का तुम्हाला? मध्ये भरपूर फरक आहे. गेल्या वर्षी कार्यक्षमता ओपनमध्ये प्लेअर सुद्धा बाहेरचे भरपूर आलेले आहेत. मी पण चांगला गेम करायचा प्रयत्न करू. ओपन मधल्या प्लेअरांचा आपल्या या संपूर्ण स्पर्धेवरती काय परिणाम होऊ शकतो का? नक्कीच होऊ शकतो, कारण लांब लांबचे खेळाडू चांगले गेम करणारे आहेत. तो पण त्यांचा गेम गाठवतील आणि पण थोडक्यात तुम्हाला म्हणायचं आहे की ही जी स्पर्धा आहे अटीतटीचे सामने या ज्या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मी आता पुढे बोलतोय दत्तप्रसादीचे वरवटकर, मयुरेश वरवटकर, आपलं स्वागत आहे. आपण या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि पहिलाच सामना तुमचा आहे आणि समोरचा संघ सुद्धा तेवढाच तगडा आहे. आपलं या स्पर्धेच्या विषयी पहिलं मत सांगा की ओव्हरऑल हे संपूर्ण जे मैदान आपण झुंजार क्रिकेटच्या संपूर्ण मुलांनी बनवलेलं आहे त्या मैदानाविषयी आपण थोडंसं पहिलं बोलू. म्हणजे या समाजामध्ये सर्वात मोठी टुर्नामेंट अंधारामध्ये मानली जाते आता. आणि गेल्या वर्षी सुद्धा खूप छान नियोजन होतं इकडचं. गेल्या वर्षी मी काही खेळायला नव्हतो, मी बाहेर होतो. त्याच्यामुळे यावर्षी मला संधी भेटली आणि खास करून माझे जे संघ मालक आहेत ओंकार सर त्यांचं मी खूप अभिनंदन करेन. आणि खूप छान नियोजन आहे आणि आम्ही बरोबर म्हणजे चांगला खेळ खेळण्याचा प्रयत्न करतो. सगळा संघ तुमच्या समोर आता उभा आहे. तुम्ही काय स्ट्रॅटेजी अवलंबली? त्याची तशी आम्ही सांगू शकत नाही, पण आहे गेम आहे, जे काय होईल ते ग्राउंडवरती ठीक आहे. दोन्ही संघांना मी शुभेच्छा देतो आणि जोरदार टाळ्याने स्वागत करूया पहिल्या सामन्यांचा. पवनपुत्र जांभारी आणि दत्तप्रसाद एक जांभारी मी दोन्ही कर्णधारांना मैदानाचा पंचांना मैदानाचा ताबा घेण्यासाठी विनंती करतो. या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. दत्तप्रसाद जांभारी वर्सेस पवनपुत्र जांभारी. पवनपुत्रने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. या संपूर्ण स्पर्धेचे नियम तुम्हाला संगमाला ग्रुपवरती आयोजकांनी टाकलेले होते, सर्वांना माहीत आहे. एका ग्रुपमधून 2 संघ क्वालिफाय होतील आणि जे 2 संघ क्वालिफाय होतील त्यांचा आजच या ठिकाणी क्वार्टर फायनलचा सामना होईल आणि जो संघ विजयी होईल तो सरळ सेमीफायनल मध्ये प्रवेश करेल. एक प्रतिनिधी पवनपुत्र जांभारी आणि दत्तप्रसाद जांभारी. पवनपुत्र जांभारीचा स्क्वॉड असा आहे. प्रत्येक कडाव हा आयकॉन आहे.
ऑलपेट किल्ला संघाकडून खेळतो, रत्नागिरीला बिलॉंग करतो. दुसरा आयकॉन आहे निखिल सोयरे, वक्रतुंड बंदर रोड संघाकडून खेळतो आणि रत्नागिरीला बिलॉंग करतो. या संघातील जे इतर सदस्य आहेत ते आहेत केतन सारंग जांभारी, साईनाथ पावरी जांभारी, ईश्वर पटेकर जांभारी, अमोल भाटकर जांभारी, विघ्नेश शिरगावकर जांभारी. दत्तप्रसाद जांभारीचा स्क्वॉड आहे. जरी दत्तप्रसाद जांभारी हे नाव असलं तरी त्या संघामध्ये सर्व खेळाडू जे खेळणारे सदस्य आहेत ते खरे समाजातील सदस्य आहेत आणि त्या सदस्यांचा मूळ संघ आहे तो महापुरुष गावडे अंधेरे. ओमकार पाटणे, ओम साई गणेश संघाकडून खेळतात. डोंबिवली मुंबईकडून आलेला हा खेळाडू डोंबिवलीला बिलॉंग करतो. दुसरा आयकॉन आहे तो अक्षय गुरव, श्री इलेवन दिवा पनवेलला बिलॉंग करतो. हा सुद्धा खेळाडू मुंबईतून आहे. या संघाचे सदस्य आहेत मयुरेश वरवाटकर, प्रज्योत आडिवरेकर, शुभम आडिवरकर, निनाद डोरलेकर, निशाद नाटेकर आणि पार्थिव वरवटकर. आदल्या वर्षी रेनबो वॉरियर्स संघाचा पार्थिव वरवटकर हा खेळाडू होता, सदस्य होता. त्या संघाचा उत्कृष्ट गोलंदाजी केली होती. रॅपिड बॉलर आहे. दोन्ही संघ तगडे आहेत. एक दर्जेदार खेळ या ठिकाणी सर्व प्रेक्षकांना आणि युट्यूब व्ह्युअर्सना पाहायला मिळेल यात शंका नाही. तुल्यबल असा सामना या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळेल. सर्वांचं चांगलं मनोरंजन होईल. रामपुत्र जांभारीचा कर्णधार आपल्या सदस्यांना या सामन्यातील रणनीती समजावून सांगताना कोणत्या पद्धतीने गोलंदाजी केली पाहिजे, कोणता खेळाडू मैदानात उतरल्यानंतर प्रत्येक गोलंदाजाने त्याला कसा मारा केला पाहिजे याची काहीशी रणनीती कर्णधार केतन सारंग गोलंदाजांना समजावताना ही सलामीची जोडी मैदानात उतरते. ओमकार पाटणे आणि प्रज्योत आडिवरेकर. ओमकार पाटणे हा डोंबिवलीचा खेळाडू आहे. ओम साई गणेश संघाकडून खेळतो आणि प्रज्योत आडिवरेकर दोन्ही दर्जेदार असे खेळाडू मैदानात उतरतील. प्रत्येक सामना हा 5 षटकांचा खेळवण्यात येईल. आपल्याला ही 5 षटकं फेकताना 4 गोलंदाज यूज करावे लागतील. ही सलामीची जोडी मैदानात उतरली. प्रज्योत आडविरेकर आणि ओमकार पाटणे डोंबिवली. प्रज्योत आडविरेकर स्ट्राईक एंडला आहेत, नॉन स्ट्राईक एंडला ओमकार पाटणे. या सामन्याला सुरुवात होईल. सलामीचे गोलंदाज पवनपुत्र जांभारीचे आयकॉन निखिल सोयरे, वक्रतुंड बंदर रोड संघाकडून खेळतात, रत्नागिरीला बिलॉंग करतात. बॅट्समन प्रज्योत लीग मधील या पहिल्या सामन्यात थांबा. पहिल्या सामन्यातील हा पहिला चेंडू फेकला जाईल. 5, 4, 3, 2, 1 झुंजार प्रीमियर लीग जांभारी स्टार्ट. सलामीचे गोलंदाज निखिल राईट हँड राऊंड विकेट स्ट्राईकला येते. प्रज्योत सुंदर चेंडू
सुंदर चेंडू, अतिशय सुंदर ऑफस्टिकच्या बाहेर टाकलेला चेंडू, वाईट ब्लॉक केलं या ठिकाणी. प्रज्योत यांना बॅटच्या पट्ट्यात काही चेंडू आला नाही. चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावला. निर्धाव चेंडू या स्पर्धेतील पहिला चेंडू आणि तो निर्धाव फेकला. दर्जेदार चेंडू होता निखिल यांच्या गोलंदाजीतून. अप्रतिम मारा, चांगल्या पद्धतीची गोलंदाजीची सुरुवात करून दिली निखिल यांनी. आयकॉनला साजेशी अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा निखिल राईट नाव देत. हो, सुंदर चेंडू या ठिकाणी. थोडीशी मिस फिल्डिंग, थोडासा आणखी प्रयत्न केला असता तर चेंडू नक्कीच अडवता आला असता, 4 धाव असले असते. परंतु हा पहिला चौकार निघतोय. 4 धावसंख्येने खातं होतात. वैयक्तिक 4 धावा, संघाच्या धावसंख्या झाले 4. पुन्हा एकदा निखिल राईट हँड राऊंड विकेट प्रज्योत यांना. हो, सुंदर चेंडू, तितका सुंदररित्या मारलेला चेंडू, ऑफ साईडला तितकं सुंदर चित्ररक्षण. हा निर्धाव चेंडू प्रज्योत आणि केसे बॅकफुटवर आले होते आणि चेंडू ऑफ साईडला मारलेला होता. या आधीचा चेंडू होता, त्या चेंडूला भरपूर रूम होता. मिडल स्टिकवर टाकलेला चेंडू होता, चेंडूला उंची होती. पुन्हा एकदा निखिल राईट हँड राऊंड विकेट प्रज्योत यांना. हो, सुंदर चेंडू या ठिकाणी ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता. यॉर्क केलं. 4 चेंडू फेकून झाले. चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. विकेटच्या पाठीमागे अतिशय दर्जेदार आपलं क्षेत्ररक्षण करतात विकेट किपर. या ठिकाणी ब्लॉक केला होता. पण बॅटचा या ठिकाणी थोडीशी डॅमेज झाली. आता पुन्हा एकदा या षटकातील शेवटचा चेंडू, 5वा चेंडू फेकतील निखिल राईट हँड राऊंड विकेट प्रज्योत यांना. कोणत्या पद्धतीने गोलंदाजी चेंडू फेकतो ते बघूया. सुंदर चेंडू आणि क्लीन बॉल. अप्रतिम चेंडू, लेग स्टिक वरती चेंडू होता, गुडलेनच्या आसपास चेंडू होता, हलकासा टर्न होता. चेंडूने उद्ध्वस्त केला. हा पहिला धक्का प्रज्योतच्या रूपाने. 1 गडी बाद झाला. हे पहिले षटक प्रगतीवर. पहिल्या षटकातील 5 चेंडू फेकून झालेत. 5 चेंडू फेकून झालेत आणि धावफलकावरती धावसंख्या आहे ती 4. आता नवीन फलंदाज आले ते निदान डोरलेकर. या षटकातील शेवटचा चेंडू निखिल. आतापर्यंत 5 चेंडू फेकले. अप्रतिम गोलंदाजीचा प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतो. निखिल वक्रतुंड बंदर रोड कडून खेळतात. रत्नागिरीला बिलॉंग करतात. राईट हँड राऊंड विकेट षटकातील शेवटचा चेंडू. धावसंख्या आहे 4. या षटकातील निखिल वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू झेलसाठी जोरदार अपील होती. पंचांनी फेटाळून लावली. पंच प्रथमेश फ्रंट अंपर आहेत. वाईड घोषित केलाय. हलकासा आवाज आला होता, परंतु त्यांचे जो बॅटचा टो आहे, खालचा टो आहे, तो पिचला घासल्यामुळे तो आवाज होता. थोडस डाऊटफुल होता आणि पंचाने योग्य असा निर्णय दिला. पंचायत प्रथमेश. शेवटचा चेंडू शिल्लक आहे षटकातून. 1 धाव मिळते. धावसंख्या झाली 5. सहा धावसंख्या झाली होती आणि या 4 धावा, एकूण 10 धावा झालेल्या आहेत. षटक संपलं. यानंतरच्या आताची धावसंख्या किती? 4 की 2? 2 धावा. या आधीच्या वाईटच्या 2 धावा. एकूण धावसंख्या झाली 8. षटक संपलं. यानंतर त्या षटकासाठी समालोचनासाठी आमंत्रित करून मिस्टर चिन्मय यांना. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या तब्बल 8 आपण स्कोर कार्ड वरती पाहतोय. नवीन गोलंदाज मैदानामध्ये आपल्याला पाहायला भेटत असतील. या वेळेला वैदिक कोडेच्या पहिल्या निसंघाच्या वतीनं दुसरं षटक प्रतीक आला असेल. प्रतीककडं उर्फ टॅटू या वेळेला स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय. ओमकार पटने स्ट्रायकिंग एंड वरती काही ऑन प्लेअर मॅन फ्रॉम डोंबिवली. या वेळेला पहिला चेंडू फेस केला जाईल, परंतु पंच थोडेसे इथे दंडित करताना पाहायला गावले असतील. अतिरिक्त धावांची भर 1+1 असे 2 धावा इथे जोडले जातील. नियम क्रमांक 21 इथे मोडला गेला असेल.
या वेळेला दांडी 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 गोल विकेटचा पतन. एक उचली घेणारा चेंडू होता, स्टिक इथे आदळली असेल आणि चेंडू बघता बघता सरळ स्टंप आउटचा शिकार. इथे मात्र ऐकॉन प्लेयर ओमकार पटणे तंबूच्या दिशेकडे. न्यू बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय शुभम अडवीरकर आला असेल यावेळेला स्ट्रायकिंग एंड वरून. ओंकार पटणे याची जागेसाठी शुभम अडवीरकर आपण पाहतोय. टॅटू गोलंदाजी मार करून वैयक्तिक कोटीतलं पहिलं संघाच्या वतीनं इथे दुसरं षटक प्रगतीपथावरती शुभम खेळण्यासाठी तयार. न्यू बॅटर राईट हँडेड बॅटर आपण पाहतोय या पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. यावेळेला सुरेख चेंडू बॅट घुमवली होती अलिबागला, चेंडू घुसला बैल बागला. इथे आला असेल डॉट बॉल. सुरेख चेंडूचा समाचार. गोलंदाजाला काय चेंडू समजला नसेल. अप्रतिम इथे गोलंदाजी करताना पाहायला गावतोय तो मात्र प्रतीक कुडव उर्फ टॅटू. यावेळेला थोडस दंडित केलं गेलं असेल. पंचांचे 2 हात लांब. नियम क्रमांक इथे 22 मोडला जातोय आणि मालवणी भाषेतली म्हण आहे बघता भजी मागता वडे. समुद्रात मासा आणि तडीक मॉल. इथे आला असेल नक्कीच वाईट बॉल. अतिरिक्त धावांची भर इथे कळली जाते. अतिरिक्त धावांनी धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल दुहेरी अंकांमध्ये 11 रन्स आपल्याला पाहायला गावत आहेत. यावेळेला पुढचा चेंडू मारा करेल शुभम खेळण्यासाठी तयार. एक राईट हँडेड बॅटर टॅटू यावेळेला गोलंदाजी मार करून वेगवान फटका. बघता बघता चेंडू अखांड्या पैलाडी चंद्रावर जाणारा फटका आणि नक्कीच टांगा पलटी घोडे फरारी. ते येतोय 2025 चा झुंजार प्रीमियर लीग चौकार. वा भाई वा. अप्रतिम प्रहार. धावसंख्येमध्ये भर 4 ने वाढ होते आणि या 4 धावसंख्येने धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 15 एकावर 5 15 धावा. या पुढचा चेंडू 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 चेंडू. इथे मात्र दाडी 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 गोल विकेटचा पतन. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम माइंडसेट, अचूक टप्पा, अचूक लेंथ तिथे पाहायला गावली. रिदम मध्ये चेंडू टाकला गेला होता आणि बॅट घुमवली ती वाशीला. चेंडू घुसला होता काशीला. विकेटचा पतन. काय अप्रतिम चेंडू टाकला होता. फलंदाजाला काय चेंडू समजला नव्हता आणि नक्कीच इथे दांडी गुल झाली असेल तो मात्र शुभम याचा धक्क्यावरती धक्का आणि ते मात्र स्टंप विकेटांचा धक्का आपल्याला पाहायला गावते. अजून या षटकामधल्या तब्बल 3 चेंडूचा खेळ खेळत असेल. नवीन बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय. अजून या षटकामधले तब्बल 2 चेंडूचा खेळ खेळत असेल. यावेळेला वेगवान फटका असेल. पुन्हा एकदा चेंडू ट्रॅव्हल झाला असेल. नक्कीच पंचांचा सिग्नल इथे काय येतोय. तिथे फक्त 2च धावा जोडले असतील. दुहेरी अंकांसाठी खेळलेला हा फटका वेगवान फटका होता आणि 2 धावा खेचून आणणारा फटका. राईट हँडेड बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय. गोलंदाजी मार करून टॅटू लेगकटचा मारा केला होता. बॅटची कडा लागली. चेंडू मैदानामध्ये ट्रॅव्हल झाला आणि अशा प्रकारे हा चेंडू निर्धाव येताना पाहायला गावतोय. षटक क्रमांक मला वाटतं इथे दुसरा समाप्त. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 17 धावा आपण पाहतोय. 17 रन्स आपल्याला स्कोर कार्ड वरती पाहायला गावत असतील. 17 यानी खतरा. कोणत्या संघाला इथे होतो खतरा पाहूया. स्ट्राईक रोटेट होताना पाहायला गावतोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय दत्तप्रसाद जांभारी संघाच्या माध्यमातून निनाद गोलंदाजी मार्कून वैयक्तिक कोट्यातलं दुसरं आणि संघाच्या वतीनं तिसरं षटक घेऊन आला असेल तो निखिल सुवरे. मॅन फ्रॉम बंदर रोड रत्नागिरी कडून बिलॉंग करणारा हा आपण ऑलराऊंडर बघतो. यावेळेला दमखम दाखवणारा फटका. वाकडा तिकडा बाबलीचा हिरवा हिरवा पाला आणि दूर दूर चौकार मारेगा पर झुकेगा नहीं साला. ठोकलाय चौकार. पहिला चेंडू होता. तिसरं षटक होतं प्रगती पथावरती आणि पहिल्या चेंडूवरती दमखम दाखवलाय. स्वागत केलं जात आहे निनाद स्ट्रायकिंग एंड वरती. यावेळेला निखिल याचा पुढचा चेंडू. पुन्हा एकदा वेगवान फटका असेल. लॉंग द कार्पेट खेळला गेला होता. चेंडूला फील्ड केलं जात आहे आणि नक्कीच यावेळेला डॉट बॉलचा समाचार आपल्याला पाहायला गावतोय. वेगवान फटका होता. अलॉंग द कार्पेट मारला होता. क्षेत्ररक्षक असेल तिथे तैनात. फील्ड केला गेला चेंडूला आणि धावा रोखले गेले असतील. निखिल सुहरे गोलंदाजी मार करून पुढचा चेंडू मारा करेल. यावेळेला
सुरेख चेंडू असेल, बीट झाला असेल यावलेला, परंतु पायच्या स्वरूपामध्ये एकच धाबे ते जोडली जाईल. एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल. धावसंख्येमध्ये भर पडली जाते एकाने आणि धावसंख्या स्कोर कार्ड वरती डबल 2/2 22 धावा. 22 रन्स आपल्याला इथे पाहायला गावत असतील. याही पुढचा चेंडू वेगवान चेंडू होता आणि इथे मात्र बायच्या स्वरूपामध्ये पुन्हा एकदा एकच धाव जोडली जाईल. 1-1 2-2 धावा इथे जोडले जाते. ज्या प्रकारे म्हटलं जातं तेंबे तेंबे तळे साचे, त्या प्रकारे इथे धावांची बढोतरी केली जाते. आणि असंही म्हटलं जातं मै रुखेगा नाही भाई झुकेगा नाही. इथे झुकवलं जाते कोणाला पाहूया. निनाद स्ट्राइकिंग वरती तयार. निखिल याचा निनाद साठी पुढचा चेंडू निनाद खेळण्यासाठी तयार. वेगवान फटका असेल, पंच केलाय, परंतु तिथे मात्र क्षेत्ररक्षक असेल तैनात. स्पीड केला जातो चेंडूला. वेगवान फटका होता, अप्रतिम तिथे फटका खेळायचा होता आणि मिड ऑफच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला होता. फील्ड केला गेला त्याने. या वेळेला पुढचा चेंडू वेगवान फटका असेल. क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. षटक क्रमांक मला वाटतं तिसरे इथे समाप्त. 3 षटकांच्या अखेरीस धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 23 धावा. हॅलो हॅलो 3 षटकांचा खेळ संपलाय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते 23. स्ट्राईकवर आहेत ते मयुरेश, नॉन स्ट्राईकला आहेत ते निनाद. आता गोलंदाजीसाठी येत आहेत ते वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने 4थं षटक घेऊन आलेत केतन सारंग. लेग अंपायरला विकेट किपरने सांगितले की या ठिकाणी विकेट किपर चेंज झालाय. आपल्या षटकातील पहिला चेंडू फेकण्यासाठी तयार केतन. राईट हँड राऊंड द विकेट. सुंदर चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण फॉलो थ्रो मध्ये. अप्रतिम क्षेत्ररक्षणाचा नमुना या ठिकाणी पेश करताना पवनपुत्र जांभारीचे क्षेत्ररक्षक. अतिशय दर्जेदार क्षेत्ररक्षण, अतिशय उत्तम गोलंदाजी, रिदम आणि लाईन मध्ये गोलंदाजी करताना पवनपुत्र जांभारी संघाचे गोलंदाज अप्रतिम. विकेटच्या पाठीमागे ज्या पद्धतीने चेंडू कलेक्ट करतायत, ज्या पद्धतीने क्षेत्ररक्षण करतायत साईनाथ पवार, अप्रतिम क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा तिसरा चेंडू फेकतील. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. या ठिकाणी बीट होत आहेत कप्तान मयुरेश. आपल्या संघाच्या धावसंख्या जर आपली सुस्थितीत निर्माण करायची असेल, एक चांगली धावसंख्या धावफलकावरती झळकवायची असेल, तर या ठिकाणी आपल्याला एक अप्रतिम फलंदाजीचा नमुना पेश करावा लागेल. या ठिकाणी तिन्ही पंच एकत्र येतील आणि निर्णय देतील. हा चेंडू स्टिक जे आहे त्याच्या पाठीमागे पडलाय की पुढे पडलाय की बाहेर पडलाय आणि न घोषित केलाय. अचूक निर्णय. जी वाईल्ड लाईन आहे त्याच्या पाठीमागे चेंडू पडला होता, परंतु विकेटच्या पाठीमागे अप्रतिम चेंडू अडवला होता. साईनाथ यांनी धावसंख्या मिळाली. धावसंख्या झाली 25. हो, दिशाहीन चेंडू. लेग टर्न करण्याचा प्रयत्न होता. लेग स्टिक वर टाकलेला चेंडू फर्स्ट स्टेप मध्ये होता चेंडू म्हणावा लागेल. पाहिजे तसा टर्न झाला नव्हता. पंचांनी वाईड घोषित केलं. बाल बचावले. अप्रतिम चेंडू. बॅटच्या कडेला लागलेला चेंडू क्रीज वरती थांबला होता. असं वाटत होतं की चेंडू विकेट वरती आदळतोय की काय. बाल या ठिकाणी बचावले. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी तयार केतन. राईट हँड राऊंड द विकेट. सुंदर चेंडू. मीडियम टर्न केला होता. मिडल स्टिक वर चेंडू होता. हलकासा टर्न केला आणि ऑफ स्टिकच्या किंचितसा बाहेर होऊन गेला. सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावला आणि धाव चेंडू. अप्रतिम गोलंदाजी. या षटकातील शेवटचा चेंडू. राईट हँड राऊंड द विकेट. गोलंदाजी करतात थोडेसे भरकटले या ठिकाणी. पण जे या पद्धतीने गोलंदाजी करतात त्या लय मध्येच आपल्याला गोलंदाजी करायची आहे. मयुरेश त्यावरती बीट होत आहेत. सुंदर चेंडू. थोडासा बॉडी लँग्वेज चेंडू म्हणावा लागेल. टर्न नव्हता चेंडूला. टर्न करण्याचा प्रयत्न होता परंतु लेग स्टिक वरती चेंडू होता. जर फलंदाज आतमध्ये गेले असते तर कदाचित तो वाईड झाला असता, परंतु फलंदाज बॅक फुट वरती येऊन चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला होता आणि निर्धाव चेंडू. धावसंख्या स्थिर आहे ती 27-27 आणि गडी बाद झाले 3. ओमकार 4 धावा काढून निखिल यांच्या गोलंदाजीवरती आउट झालेत. त्यानंतर 10 धावा काढून प्रतीक यांच्या गोलंदाजीवरती बाद झाले आणि निनाद प्रतीक यांच्या गोलंदाजीवरती
15 धावाकडून बाद झाले. हे तिन्ही फलंदाज त्रिफलाचीत बाद झाले. क्लीन बोल्ड केलं. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम मारा, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी, अचूक रिदम मध्ये गोलंदाजी. गोलंदाजीसाठी आले ते बॉलर ईश्वर, राईट हँड राऊंड द विकेट. गोलंदाजी करतील. एक चांगला अनुभव कुंदन रोहिलकरच्या टीम मध्ये होते, रॉनिश फायटर कडून खेळले होते ते, आणि एक चांगले त्यांना अनुभव मिळाला असेल त्याचा या ठिकाणी उपयोग करतात का पाहूया. 2 धावा मिळतात. नो बॉल. धावसंख्येवर धावसंख्या होते 29. ईश्वर गोलंदाजीसाठी तयार. स्लोवर चेंडू होता, त्याचा पुरेपूर फायदा उचलता आला नव्हता, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने दिशा दिली त्या ठिकाणी एक फंबल पडलाय विघ्नेश यांच्याकडून. चेंडू सहज अडवता आला असता. थोडेसे त्यांची मिसफिल्डिंग. 2 धावसंख्येत भर झाली. धावसंख्या 29. 31 धावसंख्या झाली. हा निर्धाव चेंडू. गोलंदाजीसाठी तयार. या षटकातील 4था चेंडू फेकतील. सुंदर चेंडू आणि फलंदाज धावचीत बाद होऊन तंबूत परततात. हा 4था धक्का. निनाद. अप्रतिम क्षेत्ररक्षण, अप्रतिम थ्रो आणि अप्रतिमरित्या कलेक्ट करून स्टंपला लावला गोलंदाज ईश्वर यांनी. हा गडी बाद झालाय. 4 गडी बाद झाले. दत्तप्रसाद जांभारी संघाचे धावसंख्या स्थिर आहे ती 31. 3 चेंडू फेकून झालेत. ईश्वर आपल्या षटकातील 4था चेंडू फेकतील. राईट हँड राऊंड द विकेट. मयुरेश यांना सुंदर क्षेत्ररक्षण. व्हाईट बॉल. 1 धाव मिळते. साईनाथ यांना शाबासकी द्यावी लागेल ज्या पद्धतीने ते विकेटच्या पाठीमागे आपली भूमिका बजावत आहेत. अप्रतिम. हो, या ठिकाणी चांगला प्रयत्न होता. व्हाईट बॉल. दिशाहीन चेंडू होता. लेग स्टिकच्या बाहेरून गेला. धावा किती मिळत आहेत या ठिकाणी? 2. बाईकच्या रूपाने 1. धावसंख्या झाली 34. लॉस ऑफ 4 विकेट. पुन्हा एकदा ईश्वर राईट हँड राऊंड विकेट. स्ट्राईकला येते मयुरेश. कीपर चेंज झाला या ठिकाणी. केतन आले. सुंदर सुंदररित्या मारलेला चेंडू. सुंदर प्रयत्न या ठिकाणी, परंतु प्रयत्न फसलेला. धावसंख्या झाली या ठिकाणी 4 धाव मिळतात. या 4 धावसंख्येने धावसंख्या झाली 38. 1 चेंडू शिल्लक आहे. या 1 चेंडूवरती किती धावा गोळा करतात? 2 चेंडू शिल्लक आहेत. या 2 चेंडू मध्ये किती धावा गोळा करतात ते पाहूया. कप्तान मयुरेश. हो, सुंदर चेंडू. मिडल स्टिक वर चेंडू होता. सेकंड स्टेपचा बॉल होता. हलकासा टर्न होता, परंतु धीम्या गतीने टाकलेला चेंडू होता. फलंदाजाला काही समजलेलं नाही. बीट झाले त्या ठिकाणी आणि आता सुंदररित्या मारलेला हा चेंडू. चांगलं क्षेत्ररक्षण. 2 धावा. धावसंख्या झाली 40. 4 षटकांचा खेळ समाप्ती झाले. 4 गडी बाद झालेत आणि धावसंख्या झाली 40. पाच षटकांचा खेळ संपलाय. धावसंख्या झाली 40. म्हणजे प्रति षटकामागे जर आपण सरासरी पाहिली तर 8 धावांची सरासरी आहे प्रति षटकामागे. एक माफक असं आव्हान मानावं लागेल, परंतु क्रिकेट एक असा खेळ आहे की त्या खेळामध्ये आपल्याला शेवटपर्यंत काहीच सांगता येत नाही. जोपर्यंत शेवटचा चेंडू होत नाही तोपर्यंत त्या सामन्याचा निकाल लागत नाही हे सर्वांनाच माहित आहे. या ठिकाणी जर आपलं कमबॅक करायचं असेल, या सामन्यामध्ये दत्तप्रसाद जांभारीला पकड निर्माण करायची असेल तर त्यांच्या संघामध्ये एक पांडासारखा गोलंदाज आहे जो त्याला दिवा एक्सप्रेस म्हणतात. पनवेलचा खेळाडू आहे. एक चांगले गोलंदाज अक्षय गुरव. एक त्यांना अप्रतिम रोल जे गोलंदाज आहेत दत्तप्रसाद जांभारीचे, त्यांना अप्रतिम रोल आपली भूमिका ज्या पद्धतीने दत्तप्रसाद जांभारी मंडळाने आपल्यावरती जी अपेक्षा ठेवली, कर्णधाराने जी अपेक्षा ठेवली त्याला साजेस असं तुम्हाला कार्य करावं लागेल. या सामन्यामध्ये विजय निर्माण करायचा असेल तर अप्रतिम गोलंदाजीच्या बरोबरच चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागेल. ज्या पद्धतीने पवनपुत्र जांभारीच्या क्षेत्ररक्षकांनी चांगलं उत्तम क्षेत्ररक्षण करून गोलंदाजाला सहकार्य केलं, तशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला क्षेत्ररक्षण करावं लागेल आणि एक अप्रतिम गोलंदाजीचं प्रदर्शन करावं लागेल. एक चांगल्या पद्धतीची गोलंदाजी फलंदाजाला आपल्याला जखडून ठेवावं लागेल, बांधून ठेवावं लागेल. एक नफीतुली गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी करावं लागेल.
ते माफक असं आव्हान पेलताना मी पवनपुत्रच्या बाजूने बोलायचं झालं विजयासाठी तर 40 धावांची आवश्यकता 41 धावांची जिंकण्यासाठी गरज आहे आणि हे आव्हान जर तुम्हाला विलिया पार करायचं असेल तर तुम्हाला क्रीजवरती टिकून राहावं लागेल. कोणतीही घाई गडबड न करता आपला जो लक्ष्य आहे तो पल्ला तुम्हाला गाठायचा आपल्या मंजिलपर्यंत आपल्याला जावं लागेल तरच हा विजय संपादन होऊ शकेल. बघूया कशा पद्धतीने या लक्ष्याचा सामना थांबवायचा या लक्ष्याचा पाठलाग करतात. स्ट्राईकला आहेत ते फलंदाज टॅटू. यानंतर समालोचन करतील माझे मित्र चिन्मय. भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त प्राण देऊनही राखीतो आम्ही स्वराज्याचे तख्त चळचळत राहू दे मर्द मराठ्याचे रक्त आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. जय भवानी जय शिवाजी. पुन्हा एकदा दुसऱ्या इनिंगला सुरुवात होते. आपण पाहतो एक महामुकाबला पवन पुत्र जांभारी बनाम दत्तप्रसाद जांभारी संघ. दोन्ही संघ बलाढ्य असतील. 40 धावांचे ते पाठलाग करायचा असेल. सुरेख चेंडू आयकॉन प्लेअर ओमकार गोलंदाजी मार करून स्ट्रायकिंग एंड वरती पुन्हा एकदा आयकॉन प्लेअर टॅटू आपण पाहतोय. प्रतीक कुडव मॅन फ्रॉम पेट किल्ला. सुरेख चेंडू टाकले जाते ते मात्र ओमकार याच्या माध्यमातून डोंबिवली इकडनं बिलॉंग करणारा हा गोलंदाज आपण पाहतोय. अप्रतिम गोलंदाजी म्हणावी लागेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय प्रतीक असेल. प्रतीक खेळण्यासाठी तयार. एक लेफ्ट हँडेड बॅटर यावेळेला प्रतीक कुडव बॅटिंग मार्क वरती वेगवान फटका मारायचा केला होता विचार. रक्कम झाली मांडीला आणि मलमलाही तो शेंडीला. यस इथे आला असेल डॉट बॉल. वा भाई वा. अप्रतिम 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 गोलंदाजी मार करून आपण पाहतोय ओमकार पटणे. यावेळेला पुढचा चेंडू कशा प्रकारे मारा केला जाईल. वेगवान फटका असेल. किती धावा वसूल केले जातील. मिसफिल्ड यावेळेला पाहायला गावली. 2 धाव्यांसाठी खेळलेला फटका आणि या 2 धाव्यांनी आणि नक्कीच कर्णधाराच्या हातातून ते मिसफिल्ड पाहायला गावले असेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 2 आपण पाहतोय. 2 रन्स लॉस ऑफ 0 विकेट. सलामीवीर मैदानामध्ये प्रतीक कुडव स्ट्रायकिंग एंड वरती गोलंदाजी मार करून डोंबिवली एक्सप्रेस यावेळेला तैनात असेल तो मात्र ओमकार पटणे. पुढचा चेंडू कशा प्रकारे मारा केला जाईल. प्रतीक साठी लेफ्ट हँडेड बॅटर. डिब्बे में डिब्बा डिब्बे में केक. घुटना टेक तमाशा दे. घुटना टेकवला आणि 2 धाव्यांसाठी फटका खेळला. लाजवाब टायमिंग प्रॉपर फटका होता आणि 2 धावा इथे वसूल करणारा हा फटका होता. अजून या षटकामधल्या तब्बल 2 चेंडूचा खेळ. अजून एका चेंडूचा खेळ शेष असेल. एका चेंडूचा कशा प्रकारे मारा केला जाईल. वेगवान फटका होता. लॉंग ऑनच्या दिशेने खेळलेला फटका. प्रज्योत अडवीरकर तिथे तैनात होता. फील्ड खेळला गेला असेल चेंडूला आणि अशा प्रकारे षटक क्रमांक मला वाटते ते पहिलं समाप्त. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 5 धावा आपण पाहतोय. 5 रन्स यावेळेला. हॅलो सामना थांबवायचा. जी त्या साईडला जी फ्रंट अंपायर आहे त्याच्या पाठीमागे जी ब्लॅक स्क्रीन लावलेली आहे ती क्रिकेटमध्ये अशासाठी लावतात की जो फलंदाज आहे त्याला डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. चेंडू व्यवस्थित दिसला पाहिजे यासाठी ती लावली जाते. तिथे जे प्रेक्षक आहेत त्यांनी तिथून बाजूला व्हायचं. सर्वांनी बाजूला व्हायचं. यावेळेला गोलंदाजी मार करून दिवा एक्सप्रेस अक्षय गुरववाला आहे. वा भाई वा. दिवा कडून बिलॉंग करणारा हा गोलंदाज. उलट्या हाताचा गोलंदाज. पहिला चेंडू दिवा एक्सप्रेसची स्पीड दाखवली. टॅटू सारख्या फलंदाजाला बाद केला असेल. पहिल्या चेंडूवरती दमखम दाखवणारा हा चेंडू होता. अगदी म्हटलं जातं बाहुबलीमध्ये कटप्पा आणि गोलंदाजीमध्ये टप्पा. अचूक टप्पा तिथे पाहायला गावला. लाईन रिदम तिथे पाहायला गावली आणि बघता बघता विकेटचं पतन. हादरा लागला असेल. पहिला धक्का पहिला हादरा आणि पहिला कलम लागताना टॅटूच्या स्वरूपामध्ये विकेटचं पतन. अप्रतिम गोलंदाजी दिवा एक्सप्रेस पांडाच्या माध्यमातून. अक्षय गुरव गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. एक लेफ्ट हँडेड गोलंदाज अक्षय तैनात. मॅन फ्रॉम दिवा.
न्यू बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय केतन सारंगाला असेल जांभारी गावाकडून बिलॉंग करणार हा फलंदाज आपण पाहतोय नक्कीच जांभारी गावचा हा सितारा आपण पाहतोय मैदानामध्ये केतन एक राईट हँडेड बॅटर समोर असेल तो मात्र दिवा एक्सप्रेस नावाने ओळखला जाणारा अक्षय गुरव आपण पाहतोय अक्षय गुरव याचा पुढचा चेंडू धावसंख्या स्कोर कार्ड वरती 5 धावा यावेळेला दुसऱ्या षटकातील दुसरा चेंडू वेगवान फटका होता परंतु बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नसेल पंचांचा डिसिजन लो बॉल स्पीड मध्ये इथे चेंज केला गेला असेल गती परिवर्तनचा वापर केला गेलाय आणि यस याला मालवणी भाषेमध्ये बोललं जातं रान लाईन टोपर वाटलान वाटीभर इथे स्पीड ऑफ चेंजचा वापर 1+1 अशा प्रकारे इथे 2 धावा जोडले जातील या 2 धावाने इथे मात्र धावसंख्येमध्ये भर धावसंख्या स्कोर कार्ड वरती 7 धावा या पुढचा चेंडू बॉम्ब ब्लास्ट केलाय वा भाई वा अप्रतिम चेंडू सतीक यॉर्कर सतीक टप्पा आणि असंही म्हटलं जातं हवा के बिना हम जी नहीं सकते पानी के बिना हम रह नहीं सकते कि ऐसा आलम बन गया है कि मेरा कि यॉर्कर के बिना हम बच नहीं सकते इथे वाचवा लागेल इथे वाचवला गेला नसेल विकेटचा पतन सतीक यॉर्कर सतीक लाईन पांडाच्या माध्यमातून दिवा एक्सप्रेस ज्या प्रकारे दिवा एक्सप्रेस ट्रेन पटरीवरून चालते त्या प्रकारे हा गोलंदाज या पिच वरती चालताना पाहायला गावतोय दिवा कडून बिलॉंग करणारा हा गोलंदाज अक्षय गुरव अजून या षटकामधल्या तब्बल 4 चेंडूंचा खेळ चेस असेल 4 चेंडूचा ते कशा प्रकारे मारा केला जाईल पाहूया धावसंख्या स्कोर कार्ड वरती स्टॉप आपल्याला पाहायला भेटते 7 धावा 7 रन्स या वेळेला स्कोर कार्ड वरती केतन सारंग आपणास विनंती असेल की आपण मैदानाच्या बाहेर पडायचं मला या ठिकाणी एक नोटीस करावं असं वाटतं की फलंदाजाने क्रिकेटमध्ये एक अलिखित नियम आहे फलंदाज बाद झाल्यानंतर तो सहसा पॅव्हलिंग मध्ये जातो ना की पतन झाल्यानंतर तो मैदानावरती थांबतो नवीन फलंदाज मैदानात अवतरलाय समीर यासाठी पुढचा चेंडू वेगवान फटका होता बॅटची कडा लागली मला वाटतं आणि चेंडू ट्रॅव्हल झाला असेल नक्कीच अगदी बॅक यार्डच्या दिशेने एकच धावे ते जोडली जाईल एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल पुढचा चेंडू पांडा याचा वेगवान चेंडू होता अप्रतिम फटका खेळायचा केला होता विचार रडार मध्ये चेंडू आला नसेल बॅटची कडा लागली चेंडू ट्रॅव्हल झाला मैदानामध्येच निर्धाव चेंडू आलाय अजून या षटकामधल्या तब्बल 2 चेंडूचा खेळ शेष असेल 2 चेंडूचा इथे कशा प्रकारे मारा केला जाईल अप्रतिम चेंडू सतीक टप्पा बाहुबली मध्ये कटप्पा आणि गोलंदाजी मध्ये टप्पा तो अचूक टप्पा इथे पाहायला गावतोय वा बाई वा अप्रतिम गोलंदाजी अजूनही अंतिम चेंडूचा खेळ शेष असेल या वेळेला पुढचा चेंडू पांडा याचा शेवटचा चेंडू पुन्हा एकदा ब्लॉक होलचा चेंडू होता सतीक यॉर्कर तिथे पाहायला गावतायत ये ना सूरत देखता है ये ना मुहूर्त देखता है ये तो बस अपनी टीम की जरूरत देखता है पांडा आपल्याला पाहायला गावला होता षटक क्रमांक मला वाटते इथे दुसरं समाप्त 2 षटकांच्या अखेरीचा धावसंख्या स्कोर कार्ड वरती 8 एक रन्स आपल्याला पाहायला गावतात 8 धावा 40 धावांचे इथे पाठलाग करायचं असेल अजूनही 32 धावांची इथे गरज 18 चेंडू आणि 32 धावांची आवश्यकता आहे ज्या पद्धतीने 33 धावांची आवश्यकता आहे 41 धावांची आवश्यकता आहे 18 चेंडू आणि 33 धावांची आवश्यकता ज्या पद्धतीने हे दुसरं षटक फेकलं गेलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी त्या चेंडूचा मारा केला पांडाने आणि ज्या विकेटांची पतन झाली एक मनोवैज्ञानिक दबाव असा निर्माण झालाय दत्तप्रसाद पवनपुत्र जांभारी समोर
या ठिकाणी थोडे दबावात आपल्याला फलंदाज दिसत आहेत, परंतु अजूनही वेळ गेलेली नाहीये. शेवटचे 13 चेंडू शिल्लक आहेत. 33 धावांची आवश्यकता आहे. स्ट्राईकला अजूनही आहे तो मैदानावरती. निखिल सुवारे वक्रटुंड बंदर रोड रत्नागिरीकडून बिलॉंग करतात. त्यांना क्रीजवरती स्थिर व्हावं लागेल. आपल्या संघाचा विजय मिळवून द्यायचा असेल तर त्यांना या ठिकाणी अप्रतिम फलंदाजीचं रूप आपल्याला प्रकट करावं लागेल आणि आपल्या संघाला विजय मिळवून द्यावा लागेल. 18 चेंडू 33 धावांची आवश्यकता आहे. गोलंदाजीसाठी येत आहेत ते शुभम मॅन फ्रॉम गावडे आंबेरा. निखिल आपला स्ट्राईकला आहेत. नॉन स्ट्राईक एंडला आहेत ते समीर आणि गोलंदाजीसाठी तयार वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं 3रं षटक घेऊन आले ते शुभम. शुभम आदल्या वर्षी या मैदानावरती खेळून गेलेला आहे, गोलंदाजी करून गेलेला आणि अप्रतिम फलंदाजी सुद्धा या मैदानावरती तो करून गेलेला आहे. त्याला या पिचचा या मैदानाचा अनुभव आहे. त्याचा या ठिकाणी पुरेपूर फायदा करून घेतात आणि तो कसा करून घेतात हे सुद्धा पाहायला या ठिकाणी मिळेल. त्यांच्या षटकातील पहिला चेंडू फेकण्यासाठी तयार शुभम. राईट हँड राऊंड द विकेट. स्ट्राईकला आहेत ते निखिल. हे 6 चेंडू बघूया कशा पद्धतीने फेकतात ते शुभम. हो पहिला चेंडू नो बॉल स्वीप केलाय चांगल्या पद्धतीने. 22च्या रूपाने एकूण 2 धावा. धावसंख्येत बरं धावसंख्या झाली 10. 2 गडी बाद झाले. पहिला गडी बाद झाला तो प्रतीक आणि त्यानंतर झालाय तो केतन. प्रतीक 5 धावा काढून केतन 7 धावा काढून. दोन्ही खेळाडू 7 धावेवरती बाद झाला होता. धावसंख्या झाली 10. पहिला चेंडू फेकला तोही नो बॉल. 22च्या रूपाने 1-2 धावा मिळाल्या होत्या. आता अधिकृतरित्या पहिला चेंडू फेकण्यासाठी तयार. राईट हँड राऊंड द विकेट. स्ट्राईकला येतो निखिल. हो सुंदर चेंडू. लेग स्टिक वरती चेंडू होता. रॅपिड बॉल होता. फलंदाजाला काही तो चेंडू समजला नाही आणि चेंडूने वेष्ट्या उद्ध्वस्त केल्या. अप्रतिम चेंडू. 3रा धक्का. निखिल सुरे माफ करा रत्नागिरीचे आहेत. 3 गडी बाद झालेत. दत्तप्रसाद पवनपुत्र जांभारी संघाचे. एक अप्रतिम सामना, एक अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम क्षेत्र रक्षण या ठिकाणी पाहायला मिळतं. एक परिपूर्ण असा हा सामना या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळतो. एकच चेंडू फेकून झालेला आहे आणि धावसंख्या झाली 10. अजूनही 17 चेंडू येणे बाकी आहे. टाइमआउट नाहीये. खरं तर क्रिकेटमध्ये 2 मिनिटाच्या ओव्हरआर्म क्रिकेटचं मी सांगतो. 2 फलंदाज बाद झाल्यानंतर 2 मिनिटांमध्ये नवीन फलंदाज आहे त्याने क्रीज वरती जाऊन चेंडूला पाहिजे. हा क्रिकेटमध्ये नियम आहे. तो ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये. हे अंडरआर्म क्रिकेट आहे. अंडरआर्म क्रिकेटमध्ये कुठले नियम ठरलेले नाही आहेत. आयोजक जी स्पर्धा ज्या स्पर्धेचं आयोजन करतो, अंडरआर्म क्रिकेटचं आयोजन करतो, स्पर्धेचे संपूर्ण नियम ते आयोजक क्रिएट करतात आणि त्यांना तुम्हाला फॉलो करावं लागेल. विकेट. सुंदर चेंडू. रॅपिड बॉल यॉर्क करण्याचा प्रयत्न होता. सुंदररित्या मारलेला चेंडू. निर्धाव चेंडू. धावसंख्या येते 10. 3 चेंडू फेकून झाले. अप्रतिम गोलंदाजी. अप्रतिम. सुंदररित्या गोलंदाजी करताना शुभम. सुंदर चेंडू. रॅपिड बॉल. क्लीन बॉल या ठिकाणी वेष्ट्या उद्ध्वस्त झाल्यात. हा साईनाथ
तंबूत परतले, क्लीन बोल्ड होऊन तंबूत परतले. गतीचा अंदाज येत नाही या ठिकाणी पवनपुत्र जांभारीच्या फलंदाजांना. धावसंख्या स्थिर आहे ती 10. 4 गडी बाद झालेत. नवीन फलंदाज आले ते विघ्नेश, राईट हँड राऊंड द विकेट गोलंदाजी करतायत ते शुभम, स्ट्राईकला आहे ते विघ्नेश. थोडस तडपण, एक मनोवैज्ञानिक दबाव वाला सामोरे जात आहेत ते पवनपुत्र जांभारीचे फलंदाज. एक चांगलं कमबॅक या ठिकाणी केलंय. सुंदर मारलेला चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण प्रज्योत यांच्याकडून. फॉलो मध्ये उभे आहेत ते क्षेत्ररक्षण करतायत. या षटकातील शेवटचा चेंडू शुभम यांचा, राईट हँड राऊंड द विकेट, स्ट्राईकला आहेत ते विघ्नेश. हो, यॉर्कर लेन चेंडू होता. बॅट आणि बॉलचं कोणतंही कॉन्टॅक्ट नाही. चेंडूने यष्ट्या उद्ध्वस्त केला आणि 3 गडी बाद केले. एक नफीतुली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. एक कशी गोलंदाजी या ठिकाणी फलंदाजाला कोणतीही संधी देत नाहीये. षटक संपलंय. 4 षटकांचा खेळ संपलेला आहे या ठिकाणी. आता पुन्हा एकदा मिस्टर पांडा गोलंदाजीसाठी येत आहेत. धावसंख्या आहे ती 10. 5 गडी बाद झालेत. 3 षटकं संपलीत. हे 4थं षटक प्रगतीवर आणि घेऊन आले ते मिस्टर पांडा. दिवा एक्सप्रेस, राईट हँड ओव्हर द विकेट गोलंदाजी करतात. स्ट्राईकला आहेत ते समीर. कशा पद्धतीने त्यांच्या गोलंदाजीचा सामना करतात ते पाहायचं. राईट हँड राऊंड द विकेट पांडा. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, अप्रतिम चेंडू. ऍक्शन बॉलर आहेत. ज्या पद्धतीने हँडलॉक गोलंदाजी करतात तशा पद्धतीने गोलंदाजी करतात ते. त्याचा अंदाज काही फलंदाजाला येत नाही. बीट होत आहेत. हो, आता मात्र दिशा दिली, सन्मान दिला चेंडूला, परंतु तो सन्मान देताना थोडीशी दिशा दिली होती. ऑफ साईडला गेलेला चेंडू डिक्लेअर एरियामध्ये 1 धाव मिळते. धावसंख्या झाली 11. पुन्हा एकदा पांडा. षटकातील पुढचा चेंडू, क्लीन बॉल. मला एक गोष्ट कळत नाही, मी फलंदाजाला नक्कीच सांगू शकेन. प्रत्येक फलंदाज हा ब्लॉक बॉलवरती आउट होत आहे. जर गोलंदाज जर ब्लॅक बॉल टाकताय तर तुम्ही तो चेंडू जास्तीत जास्त पुढे घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो चेंडू फुलटॉस कसा होईल हे बघितलं पाहिजे. तुम्ही जर चेंडू टप आणण्याची वाट बघितली तर बॅटचा टो आहे तो जमिनीपासून जर वरती असेल तर तुम्ही नक्कीच त्रिफलाची बाद व्हाल. थोडीस फुटवर्क ठेवा. तुमचं फुटवर्क कमी आहे या ठिकाणी मी अजूनही सांगतो. थोडंसं फुटवर्क ठेवा. चेंडू फुलटॉस बनवण्याचा प्रयत्न करा. टायमिंग करा. बॉल आणि बॅटचं टायमिंग झालं पाहिजे. या षटकातील 4था चेंडू, राईट हँड राऊंड द विकेट. हो, दिवा एक्सप्रेस, ती गती, ती स्पीड, दिशेन चेंडू नेक्स्ट स्टिकच्या बाहेरून गेला चेंडू. विकेट किपरला सुद्धा अडवता आला नाही. धावसंख्या वाईड आणि एक बाईटच्या रूपाने 2 धावा मिळतात. धावसंख्या झाली 13. हो, क्लीन बोल्ड, क्लीन बोल्ड या ठिकाणी. अमोल भाटकर बाद झालेत. शेवटची जोडी आता मैदानात राहील. ईश्वर अजूनही मैदानात आहेत. ऑल आउट झालेले आहे. दत्तप्रसाद जांभारे हा संघ विजयी झालेला आहे. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती एक हाती विजय मिळवला. कोणतीही संधी दिली नाही फलंदाजांना. एक अप्रतिम रोल मैदानावरती ज्या पद्धतीने त्यांनी पेश केला त्यात दाद द्यावी लागेल दत्तप्रसाद जांभारेच्या खेळाडूंना. यानंतर जो सामना होणार आहे तो ऑलस्टार विठ्ठल रखमाई वर्सेस दत्तप्रसाद कुडली. दोन्ही संघांच्या कर्णधारांनी लगेचच पहिल्या मध्ये यायचं. दत्तप्रसाद कुडली आणि ऑलस्टार विठ्ठल रखमाई. मैदानावरती टॉस होईल लगेचच. मी या स्पर्धेचे स्पर्धा प्रमुख सुधीरजी वासळे साहेब यांना विनंती करेन की त्यांनी ताबडतोब मध्ये यायचे.
नक्कीच पहिला सामना आपण जर पाहायला गेलो तर पवनपुत्र जांभारी बनाम दत्त प्रसाद जांभारी संघ होते. दोन्ही संघ इथे बलाढ्य आपल्याला पाहायला गवले. एक मोठी लढत मुकाबला आपल्याला इथे पाहायला गावला होता. आणि नक्कीच या सामन्यामध्ये जी कामगिरी सुंदर केली गेली असेल ती पांडा दिवा एक्सप्रेस याच्या माध्यमातून पूर्ण सामना हक्का बक्का आणि पूर्ण दाखवून देणारा हा सामना होता. दमखम दाखवलाय पांडाने आणि नक्कीच पांडा याच्या माध्यमातून आपल्या संघासाठी मोठी कामगिरी आपल्याला पाहायला गवले. आपण पाहतोय झुंजार क्रिकेट क्लब आयोजित भव्य दिव्य अशी स्पर्धा. नक्कीच बाबू शेठ पाटील मित्रमंडळ प्रस्तुत ZPL चा महाथरार झुंजार प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरे. आणि या पर्व दुसरेचे सर्वांना आहे गर्व. ज्या वेळेला आपण पाहतोय अप्रतिम सामने यावेळेला खेळवले जात आहेत. विनायक रत्ना कुठे असेल त्यांनी पॅव्हलियन मध्ये संपर्क साधा. सोम डाफळे सरांना विनंती असेल की आपण सुद्धा कॉम्बॉक्स मध्ये यायचं असेल. सोम डाफळे सर. आता झालेला जो सामना होता तो खरोखर सर्वांना स्मरणात राहील असा होता. वाटलं होतं की जे आव्हान समोरच्या टीमने दिलं होतं ते पवनपुत्र लिलिया पार करेल. मात्र आज प्रेक्षकांचं पण चांगलंच मनोरंजन झालं आणि आजच्या या पहिल्या सामन्यामध्ये पहिल्या मॅच मधला जो सामनावीर आहे तो अक्षय गुरव, त्याला टोपण नावाने बहुतेक पांडा नावाने ओळखलं जात असतील, त्याने 4 विकेट घेतलेले आहेत. तर त्यांचा सामनावीर पुरस्कार त्याने देण्यासाठी पॅव्हलियनच्या जवळपास यायचे. अक्षय गुरव. अक्षय गुरव. याआधी जो सामना झाला पवनपुत्र वर्सेस दत्तप्रसाद जांभारी, यामध्ये त्या सामन्याचा सामनावीर ठरलाय तो दिवा एक्सप्रेस मिस्टर अक्षय गुरव उर्फ पांडा. याने लगेचच यायचंय आणि आपला पारितोषिक स्वीकारायचंय. पुरस्कार घ्यायला यायचे अक्षय गुरव. 4 विकेट्स त्याने घेतल्या. अतिशय अप्रतिम अशी गोलंदाजी त्याने या ठिकाणी दाखवलेली आहे अक्षय गुरव. डॅशिंग बॉयज यांनी हे टी शर्ट्स स्पॉन्सर केलेले आहेत आणि चषक विनायक कटनाक यांनी चषक सामनावीरचं स्पॉन्सर केलेलं आहे. अक्षय गुरव कुठे असेल त्याने लगेचच यायचं, पुढचा सामना सुरू करायचा. अक्षय गुरव यांना सामनावीरचा पुरस्कार प्रदान करताना यानंतर जो सामना होणार आहे तो ऑल स्टार विठ्ठल रखुमाई वर्सेस दत्तप्रसाद कुडली. दोन्ही संघांच्या कर्णधारांनी लगेचच नाणेफेकीसाठी पिचवरती यायचंय. दत्तप्रसाद कुडली वर्सेस ऑल स्टार विठ्ठल रखुमाई. मैदानावरती जी प्रॅक्टिस चालू आहे ती थांबवायची आहे आणि दोन्ही संघांच्या कर्णधारांनी लगेचच नाणेफेक करून घ्यायचे. दोन्ही संघाचे कर्णधार कृपया मैदानावरती यायचे. नाणेफेकीचा कॉल आपल्याला घ्यायचा आहे. दत्तप्रसाद एक कुडली. दोन्ही जी कुडलीची टीम्स आहेत दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया मैदानामध्ये यायचं. दुसरा कर्णधार ताबडतोब मैदानात यायचंय. ऑल स्टार विठ्ठल रखुमाईचा कर्णधार. जोरदार टाळ्यांचं स्वागत करायचंय दोन्ही कर्णधारांचं.
आणि काय जिंकलेला काय करून आता पहिला जो सामना आपण पाहिला या सामन्यावरून आपल्याला थोडंफार अंदाज आला असेल की यावर्षीचे या मैदानावरती होणारे सामने या अटीतटीचे असतील. तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघताय? चांगले फलंदाज आहेत मात्र गोलंदाज समोर जे तुम्ही आत्ता पाहिलेले आहेत आणि त्यांची गोलंदाजी एवढी सुरेख होती आणि त्याच्यामध्ये चांगले चांगले फलंदाज सुद्धा मैदानावर टिकू शकले नाहीत. याबाबतीत काय म्हणू शकाल? ओके ऑल द बेस्ट. या ठिकाणी देणगी आली संस्कृती निलेश मुरले 501 रुपये. जांभारी गावचे विद्यमान सरपंच आदेशजी पावरी साहेब यांच्याकडून 1000 रुपये. हरिदेव देवस्थानचे सचिव सन्माननीय नारायणजी पावरी साहेब यांच्याकडून 1000 रुपये. जांभारी गावचे ज्येष्ठ नागरिक इब्राहिम भाटकर यांच्याकडून 1000 रुपये. कैलासवासी सुशीला तुकाराम नाटेकर यांच्या स्मरणार्थ श्रीश महादेव नाटेकर यांच्याकडून 551 रुपये. या देणगीदारांचे आम्ही आभारी आहोत. दत्तप्रसाद कुडली मोडाचा स्क्वॉड आहे. खेळाडू आहेत कुंदन रुईलकर आयकॉन आहे. विधातामधून खेळतो. अजगोली गावाला बिलॉंग करतो. फैजान मुल्ला आयकॉन खेळाडू आहे. राजापूर गावाला बिलॉंग करतो. इतर सदस्य आहेत दीपराज पावरी कप्तान, दत्तप्रसाद कुडलीचे, प्रणय नाटेकर, श्रेयश फणसकर, राहिल पावरी, पद्माकर आडेकर, श्रेयश पावरी, सुबोध भाटकर, रोहन पावरी. ऑल स्टारचे स्क्वॉड असं आहे. मिस्टर स्मिथ आयकॉन रत्नागिरीला बिलॉंग करतो. सलीम आयकॉन आहेत राजापूरला बिलॉंग करतात. सदस्य आहेत सायू अडवीरकर, ईशान अडवीरकर, अनु आंबेडकर, वधू अडवीरकर, नीतू हरसकर, सुजन शिरगावकर आणि श्रेयश आंबेडकर. सामन्याला पंचांनी लगेचच सुरुवात करायची आहे. आपल्याला वेळेचं बंधन आहे. आपल्याला एक ठराविक वेळेमध्येच सामने खेळवायचे आहेत. ती वेळ आपली आली संपली की आपल्याला खेळ या ठिकाणी बंद करावा लागेल. सर्व संघांनी सुद्धा सहकार्य करायचं आहे. आम्हाला वेळेची मर्यादा आहे. या मर्यादेतच राहून आम्हाला या स्पर्धेचं जेवढे सामने ते खेळवायचे आहे. सलामीची जोडी मैदानात उतरली. ईशान आणि स्मिथ. स्मिथ शिवलकर मुरुगवाडा रत्नागिरीला बिलॉंग करतात. दर्जेदार फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज. अंडरआर्म क्रिकेटमध्ये एक परिपूर्ण असं पॅकेज म्हणजेच स्मिथ आणि त्याच्यात तोडीस तोड आहेत ते ईशान अडवीरकर. स्ट्राईकला आहेत. गोलंदाजीसाठी कोण येतात ते पाहूया. स्वतः कुंदन रोहिलकर आदल्या वर्षी रॉनिश फायटर संघाचे आयकॉन होते. उत्कृष्ट खेळीच्या जोरावरती रॉनिश फायटर संघाला त्यांनी फायनल पर्यंत पोहोचवून आणि त्या झुंजार प्रीमियर लीग 2024 चे टायटल त्यांच्या रॉनिश फायटरच्या खांद्यावरती त्यांनी एकट्याच्या जोरावरती विराजित केलं होतं आणि त्यांना मोलाची साथ दिली होती. ती सामन्याला सुरुवात होते. पद्माकर राईट हँड राऊंड विकेट मारा करतील. वैयक्तिक पहिला संघाच्या वतीनं पहिला सामन्यातील पहिला षटक ते पहिला चेंडू अप्रतिम चेंडू वाईड यॉर्क करण्याचा या ठिकाणी प्रयत्न होता. विकेट किपरनं काम अगदी सोपं केलं. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी
विकेटच्या पाठीमागे आपली भूमिका बजावताना कुंदन रोईलकर, पुन्हा एकदा पद्माकर, षटकातील पुढचा चेंडू टाकेल. अप्रतिम चेंडू, अप्रतिम प्रयत्न या ठिकाणी होता. स्टेट ड्राईव्ह म्हणावा लागेल. पंच केलेला चेंडू, कोणतीही संधी नाही. क्षेत्ररक्षकाला चेंडू अडवण्यासाठी हलकासा प्रयत्न केला होता दीपराजने. धावसंख्या झाली 4. गोलंदाजी करतायत ते पद्माकर, राईट हँड राऊंड द विकेट. स्ट्राईकला आहेत ते ईशान. चेंडू वाईट बॉल घोषित केलाय. 1 धाव मिळते. धावसंख्या झाली 5. पद्माकर, षटकातील पुढचा चेंडू, खराब चेंडू, दिशाहीन चेंडू, थोडीशी लय बिघडलेली. पहिला चेंडू अप्रतिम फेकला होता, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती चौकार लगावल्यानंतर थोडस प्रेशर, थोडस दबाव गोलंदाजावरती दिसून येतो. दिशाहीन चेंडू, स्वैर चेंडू फेकतात ते गोलंदाज. राईट हँड राऊंड द विकेट मारा करतायत, त्यांना सामना करतायत ते ईशान. अप्रतिम रित्या दिशा दिलेली, अंतिम लास्ट एंडिंगला बॅट चा प्रहार केला चेंडूवरती आणि चेंडूला दिशा दिली. 2 धावांसाठी धावसंख्येत भर. पुन्हा एकदा तशाच पद्धतीने मारलेला चेंडू ईशान. अतिशय संयमी खेळंदाजी, कोणताही राग नाही, अगदी दयालू असा म्हणावा लागेल खेळाडू तो म्हणजे ईशान. धावसंख्या झाली 10. हो, अप्रतिम शॉट, सुंदर क्षेत्ररक्षण, निर्धाव चेंडू. या षटकातील शेवटचा चेंडू पद्माकर यांच्या राईट हँड राऊंड द विकेट. हो, फुलटॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उचलला. कव्हर मधून गेलेला चेंडू सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी धावसंख्या झाली 14. षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 14. 3 बाद 14. तर मी मगाशी म्हणत होतो रॉनिश फायटरच्या बाबतीत कुंदन रोहिलकरने ज्या पद्धतीने खेळी केली आणि त्यांना फायनल जिंकून दिली आणि त्यांना साथ दिली होती ती मानस लाकडे यांनी. हे 2 खेळाडू तगडे खेळाडू होते रॉनिश मध्ये, पण आज ते आयकॉन म्हणून दत्तप्रसाद कुडलीकडून खेळतायत. कुंदन विकेट किपर आहेत. फैजान गोलंदाजीसाठी आलेत. फैजान आयकॉन आहेत ते, राजापूर गावाला बिलॉंग करतात. बघूया. हो, रॅपिड बॉलर. 2 धावा, नो बॉल आणि बाईच्या रूपाने 1 धावसंख्या 16. नो बॉल. यानंतर समालोचन करतील चिन्मय. या वेळेला पंचाचा डिसिजन नो बॉल. नियम क्रमांक 21 इथे मोडला जाईल. अतिरिक्त 1+1 अशा प्रकारे इथे 2 धावा जोडली जातील. 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 18 रन्स, एकावरती 8. 18 आपण पाहतोय. या अगोदरचे सलग दोन्ही चेंडू मला वाटतं अवांतरच्या स्वरूपामध्ये जोडले जातील. नक्कीच खूपच खराब गोलंदाजी, खराब सुरुवात म्हणावी लागेल फैजान याच्या माध्यमातून. फैजान गोलंदाजी मार करून एक आगळ्या वेगळ्या स्टाईलचा गोलंदाज. ज्या प्रकारे सिनान लांबे गोलंदाजी मार करून गोलंदाजी करतो त्याच प्रकारे हा सुद्धा एक राजापूरचा सितारा आपण पाहतोय. त्याच स्टाईल मध्ये गोलंदाजी करताना यावेळेला फैजान. याचा पुढचा चेंडू वेगवान फटका स्ट्रायकिंग एंड वरती स्मिथ शिवलकर, मॅन फ्रॉम मुरुकवाडा. अनेकदा आपण त्याला जयभैरी मुरुकवाडा या संघाच्या माध्यमातून खेळताना पाहिलं असेल. तोच स्मिथ शिवलकर आपण पाहतोय मैदानावरती. धावसंख्या 20 धावा स्कोर कार्ड वरती. अजूनही 5 चेंडूचा खेळ. स्मिथ खेळण्यासाठी तयार. पुन्हा एकदा उडपटांग शॉट. यावेळेला उच्चारण केलंय. नक्कीच चेंडू बघता बघता अखंड पैलाडी चंद्रावर जाणारा फटको हिला मनात आणि घुसला बाउंड्री लाईनीच्या दुकानात. अप्रतिम प्रहार. स्मिथ ऑन फायर. चेंडू झाला फरार. येतोय ती खणखणीत चौकार. धावसंख्यांमध्ये 4 ने वाढ होते. धावसंख्या झटपट वेगानं बदलताना पाहायला गावते. 24 धावा 2 4. 24 स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला गावते. यापुढचा चेंडू फैजान याचा गोलंदाजी मार करून तयार. पुन्हा एकदा ब्लॉक होलचा चेंडू होता. सतीक यॉर्कर तिथे टाकला गेला होता आणि नक्कीच तितकंच दर्जेदार फटका आपल्याला पाहायला गावला. स्मिथच्या बॅट मधून 2 धावा वसूल करणारा फटका आणि 2 ने धावसंख्येमध्ये भर पडली जाते. धावसंख्या झटपट वेगानं बदलताना पाहायला गावते. स्कोर कार्ड जंप होते आणि 2 6 24 या धावसंख्येवरती. यापुढचा चेंडू वेगवान चेंडू होता. गतीमध्ये परिवर्तन केलं गेलं असेल. पंचांचा सिग्नल काय येतोय? दिलाचे ठोके वाढवणारा हा सिग्नल असेल. अपील केली जाते. अपीलला फेटाळून लावलं जाईल की
थोडस डिसिजन घेण्यामध्ये योग्य तरी ते पार पडलं जाईल. यस, तिन्ही पंच एकत्रित येताना पाहायला गावताय. तिन्ही पंचांचा डिसिजन इथे काय येणार पाहूया. यस, इथे आला असेल नक्कीच. डॉट बॉल, डॉट बॉल, डॉट बॉल. अप्रतिम चेंडू होता. उसळी घेणारा चेंडू बीट झाला असेल स्मिथ शिवलकर. अजून या षटकामधल्या तब्बल 2 चेंडूचा खेळ शेष. 2 चेंडूचा कशा प्रकारे इथे मारा केला जाईल. वेगवान चेंडू होता. गतीमध्ये परिवर्तन. इंग्लिश मध्ये त्याला स्पीड ऑफ चेंज असं बोललं जातं आणि मालवणी भाषेमध्ये त्याला बोललं जातं रानलान ठोपत वाटलान वाटीभर. गतीमध्ये परिवर्तन. पैजांच्या माध्यमातून या पुढचा चेंडू आणि याही वेळेला सती यॉर्कर तिथे पाहायला गावतोय. पंच करायचा केला होता विचार असफल ठरताना पाहायला गावतोय. तिथे कष्ट करणं गरजेचं असेल. कष्ट कराल तरच तिथे यशाला प्राप्त कराल. या वेळेला कष्ट करावे लागतील कारण म्हटलं जातं क्षेत्र कोणतेही असो आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि जर कष्ट प्रामाणिक कराल तर यशालाही पर्याय नाही. इथे धावसंख्या स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 27 धावा 27 रन्स आपल्याला पाहायला गावत आहेत. सलामीवीर मैदानामध्ये ईशान अडविरकर. जर अपोजिट साइडला पाहायला गेलं तर नॉन स्ट्रायकिंग एंड वरती स्मिथ शिवलकर मॅन फ्रॉम मुरुगवाडा. आणि नक्कीच रत्नागिरीमध्ये गाजणार हा फलंदाज आपण पाहतो. एक ऑलराऊंडर स्मिथ शिवलकर मैदानामध्ये उपस्थित. न्यू बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय स्ट्रायकिंग एंड वरती ईशान अडविरकर मॅन फ्रॉम तुलसुंदे. गोलंदाजी मार करून वैती कोड्यातलं पहिलं आणि संघाच्या वतीने तिसरं षटक. पंचांचा ओव्हर द राईट राऊंड विकेट. ईशान खेळण्यासाठी तयारी. राईट हँडेड बॅटर. पहिला चेंडू पंचांचा डिसिजन इथे येतोय नक्कीच. नो बॉल 1+1 असे 2 धाबा जोडले जातील. या 2 धाब्यांनी धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या 2 नी वाढ. यापुढचा चेंडू पहिला चेंडू अतिरिक्त धावांमध्ये ते भर पडली जाते. ते अचूक टप्पा अचूक लेन टाकावी लागेल कारण समोर पाहायला गेलं तर तुलसुंदे गावाकडून बिलॉंग करणारा हा खंदा फलंदाज आपण पाहतोय. पुन्हा एकदा बघता भजी मागता जिलेबी असा व्हाईट बॉल पंचांच्या माध्यमातून घोषित केला जातोय. आणि धावसंख्या स्कोर कार्ड वरती बघता बघता 30 आपल्याला पाहायला गावत असेल. 30 धावा. यापुढचा चेंडू याही वेळेला स्वेर मारा. इथे मात्र गोलंदाजी अचूक टप्पा टाकावा लागेल. इथे कष्ट करणं गरजेचं असेल. नक्कीच सलग 3 चेंडूंवरती 3 स्वेर मारा. अतिरिक्त धावांची आतिषबाजी इथे केली जाते. ज्या प्रकारे म्हटलं जातं ढगातून पाऊस पडतो त्या प्रकारे ते अतिरिक्त धावांचा पाऊस पडला जातोय गोलंदाजाच्या माध्यमातून. नक्कीच नवीन गोलंदाज आपण पाहतोय. श्रेयस आला असेल यावेळेला गोलंदाजी मार करून. स्ट्रायकिंग एंड वरती ईशान मॅन फ्रॉम तुलसुंदे. आल्या आल्या दमकम दाखवलाय. अफलातून चेंडू. आग उघडणारा हा चेंडू आणि नक्कीच ईशान बॅक टू द पवेलियन. पहिला धक्का पहिला हादरा आणि पहिला लागलेला हा मोठा धक्का आपल्याला पाहायला गावतोय. ईशान बॅक टू द पवेलियन. ओयुठी आउट. दमकम दाखवणारा फटका मारायच्या नादात इथे लागला असेल पहिलं कलम आणि पहिल्या कलमाच्या स्वरूपामध्ये ईशान बॅक टू द पवेलियन. गोलंदाजी मार करून आपण पाहत होतो. श्रेयस आला होता आणि श्रेयसच्या माध्यमातून अफलातून चेंडू. अफलातून आग उघडणारा चेंडू टाकण्यात यश मिळवताना पाहायला गावलो होतो तो श्रेयस. न्यू बॅटर मैदानामध्ये सायू आला असेल आणि या वेळेला आलेला धमकम दाखवणार का वेगवान फटका मारायचा केला होता विचार. स्ट्रेट डिलिव्हरी करायचा केला होता विचार परंतु तितकं ताकदवान फटका आपल्याला पाहायला गावला नसेल आणि इथे आला असेल डॉट बॉल. अजून या षटकामधल्या तब्बल 4 चेंडूचा खेळ शेष. या वेळेला दमकम दाखवलाय. अफलातून फटका टांगा पलटी घोडे परार. झुंजार प्रीमियर लीग 2025 चा करारा चौकार. वा बाई वा. अप्रतिम प्रहार. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 3/5 35 धावा आपल्याला पाहायला गावतात. लॉस ऑफ 1 विकेट. 1 बाद 35. पुढचा चेंडू श्रेयस याचा. सायू खेळण्यासाठी तयार. वेगवान फटका मारायचा केला होता विचार. पंचांचा डिसिजन. अतिरिक्त धाव स्वैर मारा घोषित केला जातोय आणि अतिरिक्त धावांनी भर पडली जाईल. या पुढचा चेंडू पुन्हा एकदा स्ट्रेट डिलिव्हरी सुरेल कॅमेरामॅनच्या डोक्यावरती आणि या वेळेला नक्कीच सुरेख फटका. आपल्यातून फलंदाजी आपल्याला पाहायला गावते. फलंदाजाच्या माध्यमातून सायू मॅन फ्रॉम तुलसुंदे. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 40 धावा आपल्याला पाहायला भेटतात. 40 रन्स. लॉस ऑफ 1 विकेट. याही पुढचा चेंडू. आपल्यातून फटका. नक्कीच म्हटलं जातं ना की मै रुकेगा नाही मै झुकेगा नाही. इथे झुकवल्या जात आहे गोलंदाजाला. म्हटलं ही जातं असफलता एक चुनौती है. इसे स्वीकार करो तुम. क्या कमी रह गई थी देखो और सुधार करो. जब तक
ना सफल हो नीचे त्यागो तुम, जब तक ना सफल हो नीचे त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धावसंख्या या 4 धाव्याने वाढ पडली जाते. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 48 धावा, 48 रन्स आपल्याला पाहायला गावत आहेत स्कोर कार्ड वरती. गोलंदाज पाहतोय फैजान आल्या दमखम दाखवलाय. स्मिथ शिवलकर तैनात होता. वेगवान चेंडू आपला तोंड डिलिव्हरी पाहायला गवते. फिंगर मॅजिक आग उघडणारा चेंडू आणि आग उघडून गेला असेल यावलेला. स्मिथ शिवलकर सारखा मोठा मोहर आहे ते डगआउट मध्ये परतताना पाहायला गवतोय. आपला तो चेंडू होता. मोठा धक्का स्मिथ शिवलकरच्या स्वरूपामध्ये न्यू बॅटर मैदानामध्ये येईल. स्मिथची जागा घेण्यासाठी उदू आला असेल यावलेला. नक्कीच फैजान आपण गोलंदाजी मार्कवर ते पाहत होतो. वैयक्तिक कोटीतल्या दुसऱ्या संघाच्या वतीनं चौथं षटक 48 धावा स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला भेटते. पहिला चेंडू होता. पहिल्या चेंडूवरती स्मिथ सारखा मोठा मोहर आहे ते डगआउट मध्ये परतलाय आणि धक्का दिला गेला असेल तो मात्र स्मिथ याला फैजान याने. आपलातून चेंडू होता. परफेक्ट यॉर्कर सतिक यॉर्कर तिथे पाहायला गवला आणि यॉर्करच्या माऱ्यावरती स्मिथ तिथे डगआउट मध्ये परतलाय. नवीन बॅटर मैदानामध्ये लेफ्ट हँडेड बॅटर आपण पाहतोय. उदू आला असेल. यापुढचा चेंडू फैजान याचा वेगवान चेंडू होता. पुन्हा एकदा सती यॉर्कर तिथे मारला गेला असेल आणि नक्कीच सन्मान केला गेला असेल चेंडूचा. अजून या षटकामधल्या तब्बल 4 चेंडूचा खेळ शेष बाकी. तिसरा चेंडू टाकताना गोलंदाज फैजान आपण पाहतोय. वेगवान फटका मारायचा केला होता. विचार पंचांचा सिग्नल इथे येतोय. नो बॉल. अतिरिक्त धावांची भर नियम क्रमांक 21 इथे मोडला जाईल. धावसंख्येमध्ये एकाने वाढ 49 धावा स्कोर कार्ड वरती. यावेळेला वेगवान फटका अलॉंग द कार्पेट खेळला गेला असेल. एकच धावे ते घोषित केली जाते पंचांच्या माध्यमातून. एका धाब्याचा सिग्नल 50 धावा. अर्धशतक इथे प्रगतीपथावरती आपल्याला पाहायला भेटते. स्कोर कार्ड वरती अर्धशतक संघाच्या माध्यमातून केलं जाते. एक वेगवान फटका यावेळेला पुन्हा एकदा जोरदार फटका मारायचा केला होता. विचार सिंगल ड्राईव्ह केला गेला असेल. ड्रॅग केला गेला होता चेंडूला आणि नक्कीच फाईन लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय. एकच धाव खर्च केली जाईल. एका धाव्याने इथे मात्र समाधानी व्हावं लागेल. डीप स्क्वेअर लेग दिशेने चेंडू फटका खेळला गेला होता आणि फटका यशस्वीरित्या पार पडला. एक धाव खेचून आणणारा फटका या वेळेला स्टँड अप डिलिव्हरी आपलातून फटका. आग उघडणारा हा चेंडू होता आणि त्यावरती आग उघडणारा फटका. चेंडू जातोय सरळ आरपार सीमा पार येतोय ते झुंजार प्रीमियर लीग होकार. उदू पाहत होतो स्ट्राइकिंग एंड वरती. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 5/5 55 धावा. अंतिम चेंडू फैजान घेऊन ज्यावेळेला वेगवान चेंडू होता. सतिक यॉर्कर तिथे पाहायला गवला. बीट झाला असेल. चेंडू मैदानामध्ये ट्रॅव्हल झालाय आणि नक्कीच तिथे आला असेल डॉट बॉल. आपलातून चेंडू आपलातून डिलिव्हरी केली गेली असेल. वेग होता. एक्सप्रेस ओळखला जाणारा राजापूरचा हा फैजान आपण पाहत होतो. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 4 षटकांच्या अखेरीस 55 धावा 55 रन्स आपल्याला पाहायला गवतोय. लॉस ऑफ 2 विकेट. 2 बाद 55 धावा 4 षटकांच्या अखेरीस. आणि अंतिम षटक घेऊन आला असेल प्रणय आलाय आणि आल्या इथे दमखम दाखवलाय. प्रणय इथे प्रणय चालवला असेल. एक ब्रह्मास्त्राचा वापर शस्त्राचा वापर केला गेला असेल. ब्रह्मास्त्राचा वापर केला गेला असेल. शस्त्र काढलं गेलं होतं आणि त्या शस्त्राचा पुरेपूर वापर सतिक यॉर्कर तिथे पाहायला गवला. अचूक टप्पा अचूक रिदम तिथे होती आणि बघता बघता सायू सारख्या मोठ्या फलंदाजाला इथे डगआउट मध्ये परतावं लागेल. गोलंदाजी मार करून प्रणय आपण पाहतोय. एक आक्रमक गोलंदाजी यावेळेला प्रणय याचा पुढचा चेंडू न्यू बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय. सलीम आपण पाहतोय आणि या वेळेला पंचाचा डिसिजन व्हाईट बॉल
धावसंख्या स्कोर कार्ड वरती 56 धावा, 56 रन्स. या पुढचा चेंडू सलीम यासाठी वेगवान फटका मारायचा केला होता विचार. इथे मिसफील्ड पाहायला गवली असेल आणि मिसफील्डच्या स्वरूपामध्ये नक्कीच धावा खर्च केले जातील. एक सुंदर फटका मारायचं केलं होतं विचार आणि एकाने वाढ धावसंख्यांमध्ये. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 57 धावा. याही पुढचा चेंडू पंचांचा डिसिजन. इथे येतोय व्हाईट बॉल आणि सलग चेंडूंवरती ते व्हाईट बॉल पंचांच्या माध्यमातून घोषित केल्या जाते. ते दमखम दाखवणं गरजेचं असेल. इथे कष्ट करावे लागेल. आयुष्यात वेळ आणि मैदानात खेळ कधी बदलेल माहित नाही, परंतु बदलणाऱ्या वेळाला आणि मैदानातल्या खेळाला जर मोठी ठेवायचं असेल तर इथे सावध आणि सतर्क राहणं गरजेचं असेल. नजर हटी दुर्घटना घटी. इथे दुर्घटना घटली असेल. चेंडू बघता बघता आर पार झालाय आणि इथे मिळालेत नक्कीच 4 धावा. फलंदाजाने केला वार. चेंडू गेला सीमा पार. धावा मिळाले 4 आणि आपण पाहतोय झुंजार प्रीमियर लीगचा हा चौकार. वा भाई वा. आपलातून फलंदाजी, आपलातून फटकेबाजी पाहायला गवतेत. याही वेळेला दमखम दाखवणारा फटका. पाहूया पंचांचा सिग्नल काय येतोय. येस इथे पंचांचा सिग्नल येतोय. 4 धावा. आपलातून डिलिव्हरी, आपलातून फलंदाजी. धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 66 रन, 66 धावा. अंतिम चेंडूचा शेष. हानावरचं षटक लपड्याचं षटक होतं आणि या लपड्याच्या षटकामध्ये नक्कीच अप्रतिम वार केले जात आहेत आणि या वेळेला एकच धाव खर्च केली जाईल. दुसऱ्या धाव्याचा कॉल येईल का पाहूया. कॉलिंग कोऑर्डिनेशन तिथे पाहायला गवलंय आणि एका धाव्यावरती अशा प्रकारे इनिंग इथे समाप्त. पहिल्या इनिंगच्या अखेरीचं धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 66 धावा आणि 67 धावांचे ते 67 धावा इथे खर्च केले गेले असेल. 68 धावांचे इथे टार्गेट असेल. एक मोठं लक्ष आपण पाहतोय. 68 धावांचा इथे पाठलाग करायचा असेल. 67 धावा इथे खर्च केले गेले असेल. एक हा उलटेच सामना. तुम्ही कुठेही जाऊ नका. तुम्ही पाहत राहा. आपण थोड्याच वेळामध्ये जोडले जाऊ. तुम्ही पाहत राहा. झुंजार क्रिकेट क्लब आयोजित बाबू शेठ पाटील मित्रमंडळ प्रस्तुत ZPL चा महाथरार झुंजार प्रीमियर लीग पर्व दुसरे आणि या पर्व दुसरे मधला सर्वांना असेल गर्व. तोच म्हणजे हा दुसरा पर्व. वा भाई वा. अप्रतिम नियोजन आयोजन. दिव्य अशी लाईट आपल्याला इथे पाहायला गावते आणि नक्कीच झुंजार प्रीमियर लीगच्या माध्यमातून आणि आपल्या सोबत जोडले जातील सेकंड इनिंग साठी नयन सर. नयन सरांना विनंती असेल की चला आपण सुद्धा मायक्रोफोन वरती इथे जोडले जाईल. देणगी आलेली आहे. संस्कृती निलेश मुरले 501 रुपये. जांभारी गावचे विद्यमान सरपंच आदयजी पावरी साहेब 1000 रुपये. मेरीदेव देवस्थानचे सचिव सन्माननीय नारायण पावरी यांच्याकडून 1000 रुपये. सन्माननीय इब्राहिम भाटकर यांच्याकडून 1000 रुपये. कैलासवासी सुशीला तुकाराम नाटेकर यांचे स्मरणार्थ श्रीश महादेव नाटेकर 551 रुपये. आता जो सामना चालू आहे तो ऑल स्टार वर्सेस दत्तप्रसाद कुडली. हा सामना झाल्यानंतर लगेचच दत्तप्रसाद कुडली विरुद्ध दत्तप्रसाद जांभारी यांच्या दरम्यान सामना होईल. या दोन्ही संघांनी लगेचच पुढचा सामना खेळण्यासाठी तयार व्हायचं. अडुसष्ट धावांचं लक्ष ठेवलंय ऑल स्टार कुडली संघाने. दत्तप्रसाद कुडली संघाला. दत्तप्रसाद कुडली संघाचे सलामीवीर मैदानात स्ट्राईक एंडला तो मिस्टर कुंदन रोहिलकर. मॅन फॉर्म असगोली विधाता संघाकडून खेळतात आणि नॉन स्ट्राईक एंडला आहेत ते मिस्टर दीपराज दत्तप्रसाद कुडली. कुडली गावाला बिलॉंग करतात. 68 धावांचं लक्ष डोळ्यावर ठेवून ही सलामीची जोडी मैदानात अवधा खेळतात. अंडरम क्रिकेट एक असा खेळ आहे त्याचा सुद्धा एक फायदा आहे. ओव्हरआर्म क्रिकेटला बराचसा फायदा होऊ शकतो. यामध्ये फलंदाजाची नजर जी चेंडूवरची नजर आहे ती अधिक भक्कम होते. याचा अंडरआर्म क्रिकेटचा फायदा ओव्हरआर्म क्रिकेटच्या फलंदाजाला होतो. हा चेंडू निर्धाव राईट हँड राऊंड द विकेट मारा करतायत ईशान. हो सुंदर चेंडू. रॅपिड बॉल होता. जलद गतीने टाकलेला चेंडू क्लिक केलेला फलंदाज कुंदन हेरी डिक्लेअर एरियामध्ये जातो. 1 धाव मिळते. या एका धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 1. 2 चेंडू फेकून झाले. पहिला चेंडू निर्धाव फेकला. दुसरा चेंडूवरती 1 धाव मिळते. वैयक्तिक 1 धाव खात्यावरती जमा होते कुंदन यांच्या
आणि संघाची धावसंख्या सुद्धा सुद्धा एक. ईशान राईट हँड राऊंड द विकेट, गोलंदाजी करतायत. हो, सुंदर चेंडू या ठिकाणी ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता. अशा पद्धतीने ब्लॉक बॉल खेळले पाहिजे पवनपुत्र जांभारी, ते फलंदाजांना मी सांगू इच्छितो. मगाशी तुम्ही जो टायमिंग, जे फलंदाज यॉर्कर लेंथवर ब्लॉक बॉलवरती आउट झाले, त्यांनी ते हे नोटीस केलं पाहिजे की ब्लॉक बॉलला कसं खेळलं पाहिजे, कसं टायमिंग केला पाहिजे बॅट आणि चेंडूचा, तो संपर्क कसा करता आला पाहिजे, हे महत्वाचं. पुन्हा एकदा ईशान या षटकातील पुढचा चेंडू फेकण्यासाठी तयार. हो, खराब चेंडू हातातून चेंडू गोलंदाजाच्या निसटला असेल. वाईड बॉल. धावसंख्या झाली 6. पहिलं षटक प्रगतीवर. वाईड बॉल या ठिकाणी गोलंदाजीची डिग्री आहे, त्या डिग्रीच्या पेक्षा जास्त लेवलने चेंडू टाकला होता गोलंदाजाने आणि त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं कुंदाने यांनी आणि थोडासा सन्मान दिलेला चेंडूला. सुंदर क्षेत्ररक्षण. हा निर्धाव चेंडू. धावसंख्या झाली 7. पुन्हा एकदा ईशान. हो, सुंदर चेंडू. थोडासा धीम्या गतीने टाकलेला चेंडू टर्न करण्याचा प्रयत्न होता. चांगलं फुटवर्क, परंतु बॅटच्या पट्ट्यात काही चेंडू व्यवस्थित आला नाही. चेंडू फॉलो थ्रू मध्ये गेला. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडू. या षटकातील शेवटचा चेंडू ईशांत यांच्या. खराब चेंडू. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी गोलंदाजाकडून. दिशाहीन चेंडू जातात. वाईड बॉल. चांगलं गोलंदाजी करत होते, काहीतरी नवीन करण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांचा चेंडूवरचा जो ताबा आहे, शेवटचा चेंडू शिल्लक आहे, चेंडूवरचा जो ताबा आहे त्याच्यावरती ते नियंत्रण राखू शकत नाही आहेत. वाईड बॉल. पुढचा चेंडू. शेवटचा चेंडू. अप्रतिम चेंडू. इलेक्ट्रिकचा थोडासा बाहेरून गेला. वाईड बॉल झाला. 1 धाव मिळते. एकूण 2 धावसंख्या झालेत 11. अतिशय महागडे षटक म्हणावं लागेल ईशांत यांचं. रॅपिड बॉल वर करलं चेंडू. सुंदररित्या सन्मान दिला या ठिकाणी. कशा पद्धतीने ब्लॉक बॉल खेळले पाहिजेत. जे आखूटप्प्याचे चेंडू एकदम पायामध्ये ब्लॉक बॉल असतात, त्याचं एक चांगलं उदाहरण तुम्हाला कुंदनच्या रूपाने पाहायला मिळालं असेल की ब्लॉक बॉल कसे खेळले जातात आणि कसे खेळायला पाहिजेत. आमच्या गावातील एक टॉपचा फलंदाजाचं मी नाव घेतलं तर केतन सारंग याचं घेईन. तो एक चांगल्या पद्धतीचा फलंदाज आहे, तगडा फलंदाज आहे. ब्लॉक बॉल अतिशय दर्जेदार रीते खेळतात ते. सुंदर रीते त्यांच्या हँडल मधून जी बॅट फिरते ती अप्रतिम पाहण्यासारखी असते. गोलंदाजीसाठी आले ते सलीम. राईट हँड राऊंड द विकेट. स्ट्राईक हँडला येते मिस्टर दीपराज. पहिलं षटक संपले. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 11. षटक जिंकण्यासाठी तयार. सुंदर चेंडू. नो बॉल. या ठिकाणी पंचांनी नो बॉल घोषित केलाय. राईट हँड राऊंड द विकेट. धावसंख्या झाली 12. राईट हँड राऊंड द विकेट. गोलंदाजी करतायत दीपराज. सुंदर चेंडू. अप्रतिम मारलेला चेंडू. 2 धावा. 2 धावसंख्येने संघाची धावसंख्या होते 14. एक चांगली फलंदाजी करावी लागेल. ज्या पद्धतीने कुंदन याने फलंदाजी केली तशा पद्धतीची फलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. दीपराज, आपल्याला हा सामना जिंकायचा असेल तर. पुन्हा एकदा सलीम. षटकातील पुढचा चेंडू. अप्रतिम चेंडू. अप्रतिम. लेग स्टिकचा चेंडू खूपच बाहेर टाकला होता. फलंदाजाला वाटलं होतं की हा चेंडू वाईड जाईल, परंतु चेंडू इतका आतमध्ये वळला. अप्रतिम चेंडू म्हणावा लागेल. ज्या पद्धतीने ऑस्ट्रेलियाचा महान गोलंदाज दिवंगत शेन वॉर्न, लेग टर्नचा जादूगर, तशा पद्धतीचा काहीसा चेंडू होता. या ठिकाणी त्याची आणि याची तुलना होऊ शकत नाही, हे सर्वांना माहित आहे, पण अप्रतिम चेंडू होता. नेक्स्ट टिक उद्ध्वस्त केली. दीपराज तंबूत परतले. नवीन फलंदाज आले ते फैजान. अप्रतिम
गोलंदाजी कडून माफ करा सलीम कडून हो बॅटच्या खालच्या हिस्सेला लागलेला चेंडू लेग साईडला आलेला एक धाव मिळते धावसंख्या होते ती 15. एक लक्षात घ्या मित्रांनो सर्व खेळाडूंना सांगू इच्छितो अप्रतिम खेळ करा. ह्या संपूर्ण मालिकेसाठी मालिकावीराचा पुरस्कार हा सायकल आहे आणि ते पारितोषिक महेश मोकल वर्सोवा यांच्याकडून देण्यात आलंय. मॅन ऑफ द सिरीजचं पारितोषिक आहे सायकल. 2 चेंडू शिल्लक आहेत. खराब चेंडू नो बॉल दोन्ही पंचांनी नो घोषित केलं. फ्रंट अंपायर लेग अंपायर आहेत ते प्रथमेश. धावसंख्या झाली 17. चांगली फलंदाजी करावी लागेल. पुन्हा एकदा सलीम राईट हँड राऊंड द विकेट गोलंदाजी करतात फैजान यांना. गतीने सोडलेला चेंडू थोडीशी उंची होती चेंडूला फलंदाज बीट होतात. या षटकात एक शेवटचा चेंडू धावसंख्या स्थिर आहे. पुन्हा एकदा सलीम धावसंख्या स्थिर आहे ती 17. हो खराब चेंडू. एकूण 2 धावा मिळतात. एक्स्ट्रा मध्ये भर पडते. धावसंख्या झाली 19. 68 धावांचं लक्ष आहे. या ठिकाणी चांगली गोलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. बॉल डॉट येत आहेत परंतु एक्स्ट्रा धावा भरपूर जात आहेत. हो क्लीन बोल्ड. आता मात्र त्याने अचूक वेध पकडला. आपल्या लय मध्ये आलेले अप्रतिम चेंडू. अशा पद्धतीचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता परंतु त्याच्यात यश येत नव्हतं. चेंडू हवेत भरकटत होता आणि तो दिशाहीन जात होता. स्वेर मारा झाला तो परंतु आता त्यांनी लय पकडली आणि एक गडी बाद केला. फैजान बाद झालेत. नवीन फलंदाज आलेत ते श्रेयश. नॉन स्ट्राईक एंडला स्ट्राईक एंडला आहेत ते वैयक्तिक दुसरं आणि संघाच्या वतीनं 3रं षटक घेऊन आले ते ईशान. पहिलं षटक अतिशय उत्तम टाकलं होतं. 2 गडी बाद केले होते. या षटकामध्ये काय करामत करतात ते पाहूया. राईट हँड राऊंड द विकेट. हो रॅपिड करण्याच्या नादामध्ये दिशाहीन चेंडू स्टिकच्या पाठीमागे पडतो. विकेट किपरला सुद्धा अडवता येत नाही. एक्स्ट्रा भरपूर जात आहेत. धावसंख्या झाली 21. 2 धावा खात्यावरती जमा होतात बोनसच्या रूपाने. थोडासा प्रयत्न केला असता या ठिकाणी विकेट किपर नितू यांनी तर नक्की चेंडू अडवता आला असता परंतु चेंडू पाहत राहिले. डिक्लेअर एरियामध्ये चेंडू गेला. धावसंख्या होते 22. पुढचा चेंडू हो सुंदर चेंडू होता परंतु वाईड बॉल टर्न झालेला नाही. लेग स्टिकच्या बाहेर होता चेंडू. टर्न करण्याचा प्रयत्न होता. चेंडू मध्ये टर्न नव्हता. लेग स्टिकच्या बाहेरून गेला असल्यामुळे वाईड बॉल दिला आणि हा निर्धाव चेंडू. एक धाव मिळते. धावसंख्या झाली 24. बॉलिंग ऍक्शन साठी वारंवार दाद मागतायत परंतु जी डिग्री आहे त्या डिग्री मधून गोलंदाजी करतायत असं पंचांनी त्यांना सांगितलेलं आणि त्यांची ती अपील ती दाद त्यांनी फेटाळून लावलेली. एक चेंडू फेकून झालाय. तो चेंडू निर्धाव गेला आणि हा दुसरा चेंडू. हा चेंडू निर्धाव. या ठिकाणी एक प्रकारे चांगली गोलंदाजी एक प्रकारे झकवून ठेवलंय कुंदन यांना झकवून ठेवलंय. एक प्रकारची कशी नपितुली गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी करताना या ठिकाणी बीट झाले. फलंदाज कुंदन 3 चेंडू डॉट घेतलेत आता या सलग 3 चेंडू बॅक टू बॅक. दरम्यान पुढचा चेंडू वाईड बॉल. एक धाव मिळते. धावसंख्येत भर धावसंख्या होते 25. हे 3रं षटक 4थं षटक प्रगतीवर आहे आणि 4 धावा. धावसंख्या झाली 29. 4 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 29. 3 षटकांच्या समाप्तीनंतर माफ करा 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 29. 2 गडी बाद झालेत. सलीम दीपराज सलीम यांच्या गोलंदाजीवरती बाद झाले तर फैजान सलीमच्याच गोलंदाजीवरती बाद झाले. बॉलर नेम स्मिथ शिवलकर. राईट हँड ऑन द विकेट. स्ट्राईकला आहेत तो श्रेयश. सुंदर चेंडू. विकेट किपरला काही अडवता आला नाही. एक धाव मिळते. या एका धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 30. 68 धावांचं लक्ष आहे. त्याचा पिछा करताना हे दोन्ही फलंदाज अप्रतिम खडे मारलेला चेंडू श्रेयश यांनी 4 धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 34. संयमी खेळी या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर मारलेला
हलकासा हेलिकॉप्टरचा हे होतं, टच होता म्हणावं लागेल शॉट मध्ये, परंतु अप्रतिम क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी फॉलो थ्रू मध्ये. आणि या 4 धावा, या 4 धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 38. हे चौथं षटक प्रगतीवर. चौथ्या षटकातील आतापर्यंत 4 चेंडू फेकून झालेत आणि याही 4 धावा, 38 धावसंख्या झाली. 3.4 षटकांचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या झाली 3.3 षटकांचा खेळ संपलेला आहे. अजून 4 चेंडू फेकून झाले. 2 षटकांचा खेळ येणे बाकी आहे. पहिल्या चेंडूवरती 1 धाव, दुसऱ्या चेंडूवरती 4 धावा, तिसऱ्या चेंडू निर्धाव, चौथ्या चेंडूवरती 4 धावा, 5व्या चेंडूवरती 4 धावा, शेवटचा चेंडू शिल्लक. सुंदर चेंडू वाईड पंचाने घोषित केला, ऑस्ट्रिकच्या बाहेरून होता आणि या एका धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 43. या षटकातील शेवटचा चेंडू फेकण्यासाठी तयार. सुंदर चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण. या ठिकाणी फंबल पडला ईशान कडून. इझी चेंडू अडवण्यासारखा होता. ह्या ज्या बारीक सारीक मिस्टेक असतात, आज एखाद्या सामन्याचा निकाल बदलावू शकतात. या चुका टाळणे हे महत्वाचं आहे. धावसंख्या झाली 47. कुंदन, रोहिलकर आणि श्रेयस मैदानात घटे हुए. 21 धावांची आवश्यकता आहे. 4 खेळ संपलाय. 5वं षटक घेऊन येतील पुन्हा ते पाहूया नंतर, परंतु मी आमंत्रित करतो समालोचनासाठी चिन्मय. यानंतर सामना होणार आहे तो दत्तप्रसाद कुडली वर्सेस दत्तप्रसाद जांभारे. दत्तप्रसाद जांभारे संघाने रेडी राहायचं, लगेचच सामना सुरू होईल. आणि गोलंदाजी मार्फत आपण पाहतोय अनुवाला असेल गुहागरचा टायगर मैदानामध्ये उपस्थित. पहिला चेंडू वेगवान फटका मारायचा केला होता विचार आणि चेंडू जातोय सरळ टाटा बाय बाय करत. दमखम दाखवणारा फटका, 4 धावा. पहिला चेंडू वरती दमखम दाखवणारा फटका आलाय. समीकरण बदलत चाललं असेल. यावेळेला वेगवान फटका मारायचा पुन्हा एकदा केला होता विचार. अलॉंग द कार्पेट केलेला फटका स्मिथ शिवळकर तिथे तैनात होता आणि धावसंख्या स्कोर कार्ड वरती 51 धावा आपण पाहतोय. अंतिम षटक प्रगतीपथावरती. शेवटच्या 4 चेंडूचा खेळ शेष. 4 चेंडूचा कशा प्रकारे ते मारा केला जाईल. गोलंदाजी मार करून अनु तयार. पुढचा चेंडू अनु टो कुंदन. गुहागरचा टायगर मैदानामध्ये उपस्थित. एकच धाव खर्च केली जाईल. कॉलिंग कोऑर्डिनेशन तिथे पाहायला गावलं. एका धावावरती इथे समाधानी व्हावं लागेल. एकच धाव धावसंख्येमध्ये भर पडली जाते. धावसंख्या झटपट वेगानं बदलते. 52 धावा, 52 रन्स, 5 वर 2, 52 धावा. 3 चेंडूंवरती तब्बल 16 धाव्यांची इथे गरज. 3 चेंडू 16 धावा. काय होणार इथे भावा. एका उलटीत सामना आपण पाहतोय. यावेळेला सुरेख फटका असेल. अलॉंग द कार्पेट केलेला चेंडू 2 धाव्यांसाठी ट्रॅव्हल होईल. 2 धाव्यांनी धावसंख्येमध्ये भर पडली जाईल. 54 धावा स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय आणि नक्कीच जवळजवळ पाहायला गेलं तर सामना झुकत चालला असेल तो अनुच्या माध्यमातून. खूप सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला गावते. तिथे मात्र आता मात्र क्षेत्ररक्षक तैनात होता स्मिथ शिवलकर, मॅन फ्रॉम मुरुकवाडा. अनेकदा आपण पाहिलं असेल त्याला जयभरी मुरुकवाडा या संघाच्या माध्यमातून, परंतु यावेळेला तुलसुंदे संघाकडून खेळताना पाहायला गावतोय. पंचांचा सिग्नल इथे येतोय. नो बॉल. नियम क्रमांक 21 इथे मोडला जाईल. 1+1 अशा प्रकारे इथे 2 धावा जोडले जातील. 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर आणि या वेळेला पुन्हा एकदा वेगवान फटका मारायचा केला होता विचार. फुटवर्कचा वापर केला जातोय. म्हटलं जातं ना की मोबाईल मध्ये इंटरनेट आणि क्रिकेट मध्ये फुटवर्क अगदी गरजेचं असतं. त्याच प्रकारे आता मात्र फुटवर्कचा वापर केला गेला होता, परंतु यावेळेला बीट झाला असेल आणि अशा प्रकारे विजय संघ होताना पाहायला गावतोय तो मात्र ऑल स्टार विठ्ठल रखमाई तुलसुंदे संघ. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पराभव झालेल्या संघाला नेक्स्ट मॅच साठी आमंत्रण. थँक्यू. यानंतर जो सामना होणार आहे तो दत्तप्रसाद कुडली वर्सेस दत्तप्रसाद जांभारी. लगेचच सामना सुरू होईल. दोन्ही संघांच्या कर्णधारांनी लगेचच मैदानात यायचंय.
आता जो सामना झाला तो ऑल स्टार कुडली वर्सेस दत्तप्रसाद कुडली यांच्या दरम्यान झाला. या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो मिस्टर ईशान ऑल स्टार कुडली. ईशान याने लगेचच यायचंय, आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. मिस्टर ईशान आडवेरेकर बॉयज यांच्याकडनं टी शर्ट स्पॉन्सर केलेला आहे सामनावीरसाठी. ईशान अडविरकर यांनी ते देण्यासाठी मैदानात यायचं आहे. आणि विनायक पटनाक यांच्याकडनं चषक सामनावीरसाठी प्रत्येक मॅचला दिलेला आहे. ईशानने अतिशय चांगली कामगिरी या सामन्यामध्ये केलेली आहे. सामनावीर म्हणून त्यांना इथे पुरस्कार देण्यात येतोय. सामनावरचे मानकरी ईशान, जोरदार टाळ्या होत्या. नेक्स्ट मॅच दत्तप्रसाद कुडली आणि दत्तप्रसाद जांभारी या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया मैदानात यायचं. नाणेफेकीसाठी ताबडतोब दोन्ही संघांच्या कर्णधारांनी मैदानात जायचं. सामना बरोबरीत सुटला तर सुपर ओव्हर खेळवलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. प्रदर्शन सामन्यामध्ये केलं होतं. सुंदर रोयलकर सारखा चांगला खेळाडू आज तुमच्यासमोर आलेला आहे. त्याला रोखण्यासाठी तुमची काय स्ट्रॅटेजी आहे? मोठा खेळाडू आमच्या समोर असणार आहे. नक्कीच मी चांगले प्रयत्न करू आणि त्याची विकेट घ्यायला आम्ही जास्त करतो. व्हेरी गुड. दोन्ही संघांना शुभेच्छा. आता जो सामना होणार आहे तो दत्तप्रसाद कुडली वर्सेस दत्तप्रसाद जांभारी. दत्तप्रसाद जांभारीने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली, आमंत्रित केलंय दत्तप्रसाद कुडली संघाला क्षेत्ररक्षणासाठी. मी त्यांना विनंती करेन लगेचच आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. दत्तप्रसाद कुडली वेळ कमी आहे. होणारा सामना दत्तप्रसाद जांभारी बनाम दत्तप्रसाद कुडली संघ. दोन्ही संघ इथे बलाढ्य असतील. एक हा उलटीत सामना महाथरार इथे रंगवला जायला आपण पाहतोय. झुंजार क्रिकेट क्लब आयोजित बाबू शेठ पाटील मित्रमंडळ प्रस्तुत ZPL चा महाथरार झुंजार प्रीमियर लीग 2025 आणि या महासंग्रामामधला थरार इथे रंगला जातोय. नक्कीच यानंतर ही लगेचच सामन्याला इथे सुरुवात केली जाईल. आपण पाहतोय इथे दोन्ही संघाच्या माध्यमातून उडवला गेला होता आणि तो झुकला गेला असेल तो मात्र दत्तप्रसाद जांभारी संघाच्या माध्यमातून प्रथम क्षेत्ररक्षण इथे मात्र प्रथम फलंदाजी स्वीकारून आमंत्रित केलं गेलं असेल ते मात्र दत्तप्रसाद कुडली संघाला. पाहूया आपल्या डिसिजन वरती ठामपणे उभे राहतात का यावेळेला दत्तप्रसाद जांभारी संघ. पाहणं रंजक असेल.
गोलंदाजी मार्कून आपण पाहतो गोलंदाज श्रेयस पनसकर ठिकू यावेळेला गोलंदाजी मार करून पहिला चेंडू पंचाचा डिसिजन बघता भजी मागता जिलेबी असा व्हाईट बॉल स्क्वेअर मारा इथे घोषित केला जातोय कचाकच भरलेला पण झुंजार प्रीमियर लीगचा हा मैदान आपण पाहू शकतो आणि प्रेक्षक नक्कीच या सामन्याचा आनंद लुटताना इथे पाहायला गावतायत यावेळेला दमकम दाखवणारा पटका प्रज्योत दाडवेकर मॅन फ्रॉम अंबेरे गावाकडून बिलॉंग करणारा हा फलंदाज आपण पाहतोय दमकम दाखवलाय स्ट्रायकिंग एंड वरती ते पुन्हा एकदा फलंदाजी केली जाईल का यस स्टँड अप डिलिव्हरी मोबाईल मध्ये इंटरनेट आणि क्रिकेट मध्ये फुटबॉल मी म्हटलंच होतं अगदी गरजेचं असते त्याच प्रकारे ते फुटबॉलचा वापर केलाय दमकम दाखवणारा फटका स्टँड अप डिलिव्हरी आणि चेंडू बघता बघता अखंड पैलाडी येतोय ते चौकार धावसंख्या स्कोर कार्ड वरती 7 धावा 7 रन्स आपण पाहतोय पहिलं षटक प्रगतीपथावरती गोलंदाजी मार करून श्रेयस पनसकर स्ट्रायकिंग एंड वरती प्रज्योत दाडवेकर या वेळेला सुरेख चेंडू सतिक यॉर्करचा मारा केला गेला होता आणि नक्कीच इथे डॉट बॉल आला असेल अजून या षटकामधलं तब्बल 3 चेंडूंचा खेळ शेष असेल आणि याही वेळेला दमकम दाखवणारा फटका उडपटांग शॉटचा वापर केलाय अप्रतिम प्रहार आणि इथे मात्र प्रहारांवरती प्रहार केले जात आहेत धावसंख्यांमध्ये 4 ने वाढ धावसंख्या स्कोर कार्ड वरती दुहेरी अंकांमध्ये ट्रॅव्हल होते 11 धावा आणि या वेळेला वेगवान फटका मारायचा होता पुन्हा एकदा एकच धाव जोडली जाईल एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल नक्कीच यष्टीरक्षकाच्या कामगिरीमध्ये आपण पाहतोय गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकर तिथे तैनात असेल गोलंदाजी मार्कून श्रेयस यावेळेला पंचचा सिग्नल येतो इथे नो बॉल नियम क्रमांक 21 इथे मोडला जाईल अतिरिक्त धावांची भर अतिरिक्त धावांनी वाढ धावसंख्येमध्ये वाढ पडली जाते स्ट्रायकिंग एंड वरती प्रज्योत पाहतोय आपण धावसंख्या स्कोर कार्ड वरती 1 वरती 13 धावा आणि या वेळेला पुन्हा एकदा पंचाचा सिग्नल येतो इथे व्हाईट बॉल आणि धावसंख्या झटपट वेगानं बदलताना पाहायला गावते अतिरिक्त धावांचा पाऊस इथे पाडला जातो या वेळेला गोलंदाज श्रेयसच्या माध्यमातून आणि या वेळेला सुरेख चेंडू होता फील्ड केला गेला जातोय मिडॉनच्या दिशेने खेळलेला फटका होता प्रज्योतच्या बॅट मधून परंतु क्षेत्ररक्षक असेल तिथे तैनात आणि फील्ड केला गेला असेल चेंडूला इथे आला असेल नक्कीच डॉट बॉल षटक क्रमांक मला वाटतं इथे एक षटकाच्या अखेरीस धावसंख्या स्कोर कार्ड वरती 14 धावा आपण पाहतोय 14 रन्स या वेळेला गोलंदाजी मार्क करून आपण पाहतोय पैजान आलाय मॅन फ्रॉम राजापूर एक आयकॉन प्लेअर पैजान आपण पाहतोय एक राजापूर एक्सप्रेस नावाने ओळखला जाणारा पैजान आल्या इथे दमखम दाखवलाय स्ट्रायकिंग एंड वरती होता ओमकार पटण्याने दाखवली असेल कमाल ओमकारचा राहिला असेल इथे बोलबाला आणि चेंडू बघता बघता गेला असेल डायरेक्ट चंद्रावर अप्रतिम प्रहार चेंडू डायरेक्ट चंद्रावर 4 धावांसाठी झुंजार प्रीमियर लीगचा फटका आणि या 4 धावांनी धावसंख्येमध्ये वाढ धावसंख्या 18 1 8 18 धावा या पुढचा चेंडू याही वेळेला वेगवान चेंडू होता पंचांचा सिग्नल येतोय ते व्हाईट बॉल बघता बाजी मागता जिलेबी असा व्हाईट बॉल वा बाई वा धावसंख्या 19 धावा एकूण 1+1 अशा प्रकारे 2 धावा जोडली जातील या 2 धावांनी 20 धावा स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय सुरेख तिथे मात्र गोलंदाजीचा प्रत्यय आपण पाहत होतो परंतु त्याहूनही दमकम दाखवणारा फलंदाज आपल्याला इथे पाहायला गावतोय तो ओमकार पटणे मॅन फ्रॉम डोंबिवली एक ऑलराऊंडर डोंबिवली कडून बिलॉंग करणारा आपण पाहतो यावेळेला खेळताना अंबेरी संघाच्या माध्यमातून दत्तप्रसाद जांभारी संघ इथे आपल्याला पाहायला गावतोय अपोजिट साईडला पाहायला गेलो तर दत्तप्रसाद कुडली संघ यावेळेला सुरेख फटका मारायचा केला होता विचार परंतु फील्ड केला जातो यावेळेला चेंडूला अजून या षटकामधले 4 चेंडूचा खेळ शेष बाकी वेगवान फटका मारायचा होता प्रयास परंतु फील्ड केला जातोय कव्हरच्या दिशेने फटका खेळला होता फटका चांगला सजवला होता परंतु तितकं टायमिंग प्रॉपर तिथे पाहायला गावले नसेल रडार मध्ये तितका चेंडू आला नसेल परंतु इथे आला असेल नक्कीच डॉट बॉल आणि जेव्हा डॉट बॉल येतोय तेव्हा मात्र एक टेम्परेचर निर्माण होताना पाहायला गावतोय एक दबाव निर्माण होताना पाहायला गावतोय ज्या प्रकारे कुकरची शिटी वाजते त्या प्रकारे ते फलंदाजाचा बोलबाला राहतोय अप्रतिम प्रहार शिटी वाजली आहे चेंडू बघता बघता अखंडा पैलाडी पुन्हा एकदा येतोय झेडपीएल चौकार धावसंख्या स्कोर कार्ड वरती 24 धावा अजून या षटकामधल्या 2 चेंडूचा खेळ शेष बाकी दुसऱ्या षटक प्रगतीपथावरती याही वेळेला ब्लॉक होलचा चेंडू बघता बघता अखंड पैलाडी
बाबा गेला पंढरपुरात इलो तरी वडे आणि ना इलो तरी वडे. इथे मात्र सुरेख फटकेबाजी पाहायला भेटते ती ओमकार पटणे याच्या माध्यमातून. आपलातून फलंदाजी, आपलातून मॅजिक डिलिव्हरी केली जाते आणि मॅजिक वरती तो चमत्कार दाखवताना पाहायला गावतो तो ओमकार पटणे, मॅन फ्रॉम डोंबिवली. कचाकच भरलेलं ZPL चं मैदान आपण पाहतोय. झुंजार प्रीमियर लीग पर्व दुसरे आणि या पर्व दुसऱ्यांचा सर्वांना असेल गर्व, कारण असेल हे दुसरं पर्व. याही वेळेला अलॉंग द कार्पेट मिसफिल्ड पाहायला गमली. नियम क्रमांक 21 इथे मोडला जातोय. नो बॉलचा इशारा. 1+4 हेच इथे 5 धावा जोडले जातील. या 5 धावाने धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 33 रन्स, 33 धावा. यावेळेला सुरेख फटका मारायचा केला होता विचार, परंतु पंच दंडित करताना पाहायला गवते. त्यांनी अतिरिक्त धावांची भर पडली जाते. अतिरिक्त धावांनी वाढ केली जाते. 1+1 अशा प्रकारे 2 धावा जोडले जाते. 2 धावांनी धावसंख्येत भर. धावसंख्या 35 स्कोर कार्ड वरती. स्ट्रायकिंग एंड वरती ओमकार पटणे, मॅन फ्रॉम डोंबिवली. यावेळेला वेगवान चेंडू असेल. सुंदर फटका डीप कव्हरच्या दिशेने खेळलेला फटका होता आणि नक्कीच 2 धावा खेचून आणणारा फटका असेल. स्वागत केलं जातं या 2 धावांनी. धावसंख्या 2 ने वाढ. 37 धावा, 37 रन्स. एक आक्रमक फलंदाज आपण पाहतोय ओमकार पटणे मैदानामध्ये तैनात आणि त्याच्या माध्यमातून जी केलेली कमाल आपण पाहतोय. नक्कीच कुठेतरी मोठं योगदान म्हणावं लागेल दत्तप्रसाद जांभारी संघासाठी ओमकार पटणे याच्या माध्यमातून. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आला असेल अंबेरे गावचा सितारा प्रज्योत आडविरकर. वेगवान फटका मारायचा केला होता विचार. स्टँड अप डिलिव्हरीचा प्रदर्शन करायचा केला होता विचार. असफल ठरला असेल यावेळेला. नक्कीच पुन्हा एकदा कमबॅक केलं जाते गोलंदाजाच्या माध्यमातून. गोलंदाज आपण पाहतोय प्रणय. आपण पाहतोय प्रणय नाटेकर. श्यामा यावेळेला गोलंदाजी मार्क करून प्रणय नाटेकर आपण पाहतोय. श्यामा स्ट्रायकिंग वरती प्रज्योत आडविरकर साठी पुढचा चेंडू. वेगवान पंच करायचा केला होता प्रयास, परंतु डीप स्क्वेअर लेग दिशेने सॉरी कव्हरच्या दिशेने एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षक असेल तैनात आणि इथे मात्र रोखला जातो चेंडूला. मैदानामध्ये चेंडू स्थिरावला असेल तितक्यात फॉलिंग कोऑर्डिनेशन पाहायला गमलंय आणि एकच धावे ते खर्च केली जाईल. एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल. चेत्याच्या चप्पलाने ते एकच धाव जोडली जाते. एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल. यापुढचा चेंडू प्रणय याचा ओमकार पटणेसाठी आणि नक्कीच इथे मात्र बॅट घुमवली वाशीला. चेंडू घुसला काशीला. इथे आला असेल डॉट बॉल आणि जेव्हा जेव्हा डॉट बॉल येतोय तेव्हा मात्र एक दबाव निर्माण होताना पाहायला गावतो तो फलंदाजावरती. यावेळेला खूपच एसटीच्या बाहेर टाकलेला चेंडू होता. पंचांचा डिसिजन 2 हात लांब. यस इथे येतोय व्हाईट बॉल. अतिरिक्त धावांची भर. सुबैर मारा. नियम क्रमांक 22 इथे मोडला जाईल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 4/0, 40 धावा, 40 रन्स. थोडस स्पीड अप घ्यायचं असेल दोन्ही संघ असेल की थोडस स्पीड अप घ्या. सामना लवकरात लवकर इथे संपवायचा असेल. त्याच प्रकारे अंतिम चेंडू असेल यावेळेला. या षटकामधला अंतिम चेंडू कशा प्रकारे मारा केला जायला. लॉंग द कार्पेट खेळलाय फटका. पांडिकाचा शॉटचा उच्चारण. वा भाई वा. आपलातून डिलिव्हरी. आपलातून फटका. प्रज्योत आडविरकर तिथे तैनात होता आणि नक्कीच आपलातून फटकेबाजी इथे पाहायला गावते प्रज्योतच्या माध्यमातून. दमखम दाखवणारा फटका. आर पार चेंडू झालाय. प्रज्योतने केला वार. चेंडू केला सीमा पार. धावा मिळाले 4 आणि येतोय झुंजार प्रीमियर लीग चौकार. धावा संख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 44 धावा, 44 रन्स. 4/4, 44. 3 षटकांच्या अखेरीस 44 धावा स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय दत्तच्या माध्यमातून. सलामी वीर अजूनपर्यंत मैदानात. एका बाजूला पाहायला गेलं तर डोंबिवली शहराकडून बिलॉंग करणारा हा ओमकार पटणे आपण पाहतोय. तर नॉन स्ट्रायकिंग एंड वरती गावडे आंबेरे गावाकडून बिलॉंग करणारा प्रज्योत आडविरकर आपण पाहतोय. आम्हाला वेळेचं बंधन आहे, त्यामुळे सामना लवकरात लवकर संपले पाहिजेत आजच्या रात्रीतले. वेळ जास्त घ्यायचं नाही, जास्त बातचीत करायची नाही, लगेचच सामन्याला सुरुवात करायची आहे. तिन्ही पंचांनी नोंद घ्यायची याची.
वैदिक ओढ्यातलं दुसऱ्या संघाच्या वतीने चौथं षटक पैजान गोलंदाजी मार करून पहिला चेंडू सुरेख चेंडू होता. थर्ड मॅनच्या दिशेने खेळलेला फटका आणि नक्कीच एकच धाबी ते खेचून जाईल. एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल आणि वेगवान फटकांची इथे आतिषबाजी करावी लागेल. यस ओमकार पटणे ऑन फायर. चेंडू झाला फरार. येतो इकडे झुंजार प्रीमियर लीग चौकार. आपलातून फलंदाजी आपलातून फटकेबाजी ओमकार पटणे याच्या माध्यमातून आणि बा बाई बा आपल्यातून कामगिरी करताना पाहायला गवतो तो मात्र ओमकार पटणे आपल्या संघासाठी. ओमकार पाटणे याही पुढचा चेंडू स्टँड अप डिलिव्हरीचा प्रदर्शन. आपल्यातून फलंदाजी ओमकार पाटणे याच्या माध्यमातून उर्फ बाळा. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 53 रन्स 53 धावा 5 वर 3 53. यावेळेला पुढचा चेंडू पैजान याचा राजापूर कडून बिलॉंग करणारा हा गोलंदाज आपण पाहतोय. लॉकहोलचा चेंडू होता. सतीक यॉर्करचा केला होता वापर. समाचार घ्यायचा होता परंतु असफल ठरला. यावेळेला नक्कीच म्हटलं जातं ना की शाकिर रहेगी तो फूल और पत्ते पिएंगे, अगर दिन बुरे है तो अच्छे पिएंगे. ते दिवस कोणाचे वाईट कोणाचे चांगले येतात पाहूया. याच इथे दाखवलंय दमकम. रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वाद बदलते. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी मित्र, कारण नशीब बदलो ना बदलो वेळ नक्कीच बदलते. इथे वेळ बदलली कोणाची जाणार पाहूया. दमकम दाखवणार फटका. 57 धावा स्कोर कार्ड वरती 57 रन्स आपण पाहतोय. ओमकार पाटणे उर्फ बाळा या वेळेला स्ट्रायकिंग एंड वरती मॅन फ्रॉम डोंबिवली आणि धुलाई केली जाते ती मात्र पैजान याची. आपल्यातून ज्या प्रकारे कपड्याला पावडर लावून धुतलं जातं त्या प्रकारे ती धुलाई केली गेली असते ती मात्र पैजान याची. ओमकार पाटणे याच्या माध्यमातून सुरेख फलंदाजी म्हणावी लागेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 58 धावा 58 रन्स आपण पाहतोय. दत्त प्रसाद जांभरी संघाच्या माध्यमातून अखेरीच धावसंख्या 58 रन्स 58 धावा. त्याला पाहायला गवतो तो मत दत्त प्रसाद जांभारी बनाम दत्त प्रसाद कुठली दोन्ही संघ इथे बलाढ्य असेल. जर पाहायला गेलं तर एका बाजूला गुहागरचा टायगर असेल तर दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर दिवा एक्सप्रेस नावाने ओळखला जाणार पांडा आपण पाहतोय. आणि नक्कीच एक आवडतीच सामना यावेळेला रंगताना पाहायला गावते. यावेळेला कॉलिंग कॉर्डिनेशन थोडंफार इथे चुकलं गेलं असेल. डगआउट मध्ये कोण परत ते पाहूया. पंचांचा सिग्नल अजूनही पेंडिंग असेल. रनआउटच्या संधीमध्ये कोण इथे विकेट मध्ये बाद जाईल. यस प्रज्योत बॅक टू द पवेलियन व्हावं लागेल. पंचांचा सिग्नल आला इथे विकेटचं पतन आणि कॉलिंग कॉर्डिनेशन तिथे मात्र थोडंसं चुकलं गेलं असेल आणि त्या प्रकारे नक्कीच विकेटचं पतन तिथे समाचार व्हावं लागेल. नवीन गोलंदाज मैदानामध्ये आपण पाहतोय. वैदिक ओढ्यातलं पहिलं संघाच्या वतीने अंतिम षटक पद्माकर आलाय. स्ट्रायकिंग एंड वरती ओमकार पाटणे. सुरेख फटका दमकम दाखवणारा फटका. चेंडू बघता बघता अखांडा पैलाडी चंद्रावर जाणारा फटका. इला मनात आणि घुसला दुकानात असा फटका आपल्याला पाहायला गावलाय. याही पुढचा चेंडू दिशाहीन गोलंदाजी सुबैर मारा अतिरिक्त धावांची भर. नियम क्रमांक 22 इथे बोलला जाईल. पद्माकर गोलंदाजी मार करून धावसंख्या स्कोर कार्ड वरती 61 धावा 63 धावा आणि यावेळेला एक सिंगल जोडला जाईल. 64 धावा स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला गावत असेल. अजून या षटकामधल्या तब्बल 3 चेंडूचा खेळ 3 चेंडूचा कशा प्रकारे मारा केला जाईल. स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय. एखादा फलंदाज डोंबिवलीकडून बिलॉंग करणारा ओमकार पाटणे. दमखम दाखवणारा फटका. पुन्हा एकदा समाचार घेतला जातोय. बडागर पोखल वासा वारा वातो भसा बसा आणि वारा वाहिला असेल यावेळेला. दमखम दाखवणारा फटका. स्टँड अप डिलिव्हरी परफेक्ट शॉट परफेक्ट परफॉर्मन्स पाहायला गवतो तो मात्र आयकॉन प्लेयर डोंबिवलीकडून बिलॉंग करणारा ओमकार पाटणे याच्या माध्यमातून. याही वेळेला आपल्यातून फटकेबाजी पद्माकर वरती चढवला जातोय हल्ला आणि ओमकार पाटणे याचा राहिला असेल इथे बोलबाला. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 72 रन्स 72 धावा. अंतिम चेंडू असेल या षटकामधला. हाणामारीचा षटक आपण पाहत होतो. अंतिम षटक शेवटचा चेंडू. याही वेळेला फटका सजवलाय. 2 धाव्यांसाठी कव्हरच्या दिशेने फटका पेटाळलाय आणि नक्कीच 2 धावा वसूल केले जातील. पहिल्या इनिंगच्या पारीच्या अखेरीस धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल
74 धावा आणि 75 धावांचे ते महा मोठं उद्दिष्ट आपल्याला पाहायला गवलते. मात्र दत्तप्रसाद पुढील संघासमोर कशा प्रकारे उद्दिष्ट पार पडलं जाईल पाहूया. एका बाजूला पाहायला गेलं तर दत्तप्रसाद जांभारी संघ आपण पाहतोय, तर दुसऱ्या बाजूने पाहायला गेलं तर दत्तप्रसाद कुडली संघ. दोन्ही संघ इथे बलाढ्य असतील. एक महामुकाबला महाथरार इथे रंगला जातोय आणि महासोहळ्यामधला हा महाथरार इथे रंगताना पाहायला गवतोय. आपण पाहतोय झुंजार प्रीमियर लीग बाबू शेठ पाटील मित्रमंडळ प्रस्तुत ZPL चा महाथरार 2025. नक्कीच मॅच ऑन होते. 75 धावांचं मोठं उद्दिष्ट आपण पाहतोय. गोलंदाजीसाठी आले ते ओमकार पाटणे उत्कृष्ट फलंदाजीचं प्रदर्शन केलं. राईट हँड राऊंड द विकेट मारा करतो. स्ट्राईकला ते श्रेयस. हा पहिला चेंडू अप्रतिम चेंडू बीट झाले. लेग टर्न चेंडू होता. हलकेसे बॅकफुट वरती आले. मारण्याचा प्रयत्न होता त्यांच्या पॅडला लागलेला चेंडू दरम्यान पुढचा चेंडू राईट हँड राऊंड द विकेट. अप्रतिम चेंडू अप्रतिम चेंडू कुठल्या एरियामध्ये टाकलेला चेंडू ऑफस्टिकच्या थोडासा बाहेरून गेला. सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. कोणतेही धाव नाही. बॅक टू बॅक 2 चेंडू निर्धाव टाकलेत. हा तिसरा चेंडू अप्रतिम चेंडू ऑफस्टिक वर चेंडू होता. हलकासा टर्न होता. 8 पट्ट्याने खेळण्याचा प्रयत्न. बॅटच्या पट्ट्यात काही चेंडू आला नाही. बॅक टू बॅक 3 चेंडू डॉट टाकलेले आहेत. दर्जेदार गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी. खराब चेंडू वाईड घोषित केला. विकेटच्या पाठीमागे अप्रतिम क्षेत्ररक्षण पांडाकडून. ओमकार पाटणे वाईडच्या रूपाने 1 धाव दिली. 3 चेंडू डॉट. हा चौथा चेंडू अप्रतिम चेंडू अप्रतिम चेंडू. निर्धाव षटक जातं की काय. प्रेक्षकांची उत्सुकता वाढलेली. डोंबिवलीचा हा खेळाडू आपला नाव कमावताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. अप्रतिम क्षेत्ररक्षण फॉलो थ्रो मध्ये स्वतःच्याच गोलंदाजीवरती या ठिकाणी फलंदाज बीट झाले. तर हे पहिलं षटक आतापर्यंत 5 चेंडू फेकून झाले. हा शेवटचा चेंडू आणि हा वाईड बॉल. वाईडचे 2 धावा मिळत आहेत. कुठली संघाला हे षटक निर्धाव जातं का ते पाहायचंय की धावा येतात आणि हे षटक निर्धाव जात आहेत. 2 धावा तेही वाईडच्या मिळत आहेत. पाटणे हा डोंबिवलीचा खेळाडू आहे. ज्या पद्धतीने ते फलंदाजी करतात ज्या पद्धतीने गोलंदाजी करतायत त्या अप्रतिम. मुंबईतले जर आपण फलंदाज पाहिले तर शक्यतो ते गॅप खेळताना दिसतात. कारण मुंबईमध्ये मोठे सर्कल्स असतात आणि त्यामध्ये गॅप खेळण्याचं त्यांना ती सवय असते. परंतु या ठिकाणी या वातावरणात ते ज्या पद्धतीने आपला खेळ करतायत ही वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. तुला काय वाटतं? नक्कीच ज्या प्रकारची खेळी त्याच्या माध्यमातून पाहायला गेले तर अप्रतिमच फटकेबाजी आपल्याला पाहायला गवलेत आणि दमखम सुद्धा दाखवला जातो त्याच्या माध्यमातून आणि त्याच प्रकारची गोलंदाजी त्याच्या माध्यमातून टाकली जाते. पांढरा गोलंदाजीसाठी आले. अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी. या आधी जी गणपतीपुळे प्रीमियर लीग झाली त्या संघातला हा खेळाडू आहे जो प्रथम विजेता त्या सिरीजचा झाला. त्या संघातील खेळाडू आहे. त्या ठिकाणी सुद्धा पांड्याने अप्रतिम गोलंदाजी केली होती. या ठिकाणी दिशाहीन चेंडू वाईड बॉल. या एका धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 3. पुन्हा एकदा राईट हँड ओव्हर द विकेट. स्ट्राईकला मिस्टर कुंदन रोविलकर ज्यांना ग्वागरचे टायगर म्हणतात ते आहेत स्ट्राईक वरती. या ठिकाणी टायमिंग करू शकले नाहीत. बीट झाले ते. या ठिकाणी शॉर्ट मध्ये ताकद नव्हती. सुंदर क्षेत्ररक्षण. खराब चेंडू या ठिकाणी नो घोषित केला. 22च्या रूपाने 1-2 धावसंख्येत धावसंख्या झाली 5. हे दुसरं षटक प्रगतीवर. ज्या पद्धतीने पहिलं षटक फेकलं गेलं पाटणे यांनी फेकलं ते षटक 2 धावा फक्त दिल्या होत्या वाईडच्या. अप्रतिम
गोलंदाजी. फलंदाज कुंदन रोईलकर यांना चकडून ठेवलंय, बांधून ठेवलंय. आदल्या वर्षी यांनी हे मैदान गाजवलं होतं. कुंदन, तोच कुंदन रोईलकर आज बॅकफुट वरती जाताना या उघड्या डोळ्यांनी संपूर्ण जांभारी, तमाम जांभारी गावातलं आणि या पंचकृषीतलं प्रेक्षक पाहत आहे. पांडा राईट हँड राऊंड द विकेट. कुंदन, हो सुंदर चेंडू. रॅपिड बॉल. रॅपिड बॉलला कसं खेळायला पाहिजे, आपल्या फुटवर्क किती पाहिजे, शरीराची हालचाल, हे सर्व मायनर ठेवता. आणि सुंदर मारलेला चेंडू. अप्रतिम. 2 धावांच्या जो डिक्लेअर एरिया आहे त्या ठिकाणी चेंडू गेलेला 2 धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 7. तर मी मुंबईच्या खेळाडूंच्या बाबतीत मागाशी यांना विचारलं होतं, तर मुंबईतले मी बरेचसे खेळाडू पाहिलेत खेळताना, पण त्यातले 80 ते 85% खेळाडू हे गॅप शॉट खेळतात. त्यांना टॅप जास्त करून खेळता येत नाही. हा माझा मी केलेला एक अभ्यास म्हणावा लागेल. परंतु ज्या पद्धतीने पाटणे खेळला ते पाहिल्यानंतर लक्षात येतं की मुंबईचे खेळाडू सुद्धा टॅप करतायत. अप्रतिम शॉट. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. एक प्रकारचं बांधून ठेवलंय या ठिकाणी, चिकडून ठेवलंय. फलंदाज श्रेयस यांना पहिलं षटक निर्धाव. 6 चेंडू त्यांनी घेतले. एकूण 8 चेंडूंचा सामना केला. त्यामध्ये 2 वाईड बॉल गेले होते पाटणे यांचे. हो, या ठिकाणी मला असं वाटतं की पिच रोटेट केली पाहिजे. तुम्ही प्रत्येक चेंडूला न्याय द्या. प्रत्येक चेंडू वरती धाव निघालीच पाहिजे या भावनेने खेळा. पिच रोटेट ठेवा. या ठिकाणी फ्लिक करण्याचा, दिशा देण्याचा प्रयत्न होता. फ्लिकस्टिकच्या बाहेरून गेलेला चेंडू पंचांनी वाईड घोषित केला. धावसंख्या 8. पुन्हा एकदा पाटणे. आणि या ठिकाणी एक प्रकारची आत्महत्या केली असं म्हणावं लागेल, ज्या पद्धतीने ते फलंदाजी करत होते. आतापर्यंत त्यांनी 10 चेंडूंचा सामना केला. त्यातला एका चेंडूवरती त्यांना यश आलं धाव मिळवण्यात. बाकीचे 9 चेंडू त्यांनी डॉट घेतले. हे त्या संघासाठी किती घातक आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. नवीन फलंदाज आले ते दीपराज, उत्कृष्ट फलंदाज आहेत. हो, लवली शॉट. या ठिकाणी श्रेयस आंबेडकर मैदानात उतरले होते फलंदाजीसाठी. त्यांच्या बाबतीत मला वाटतं थिंक टँकला विचार करावा लागेल. त्यांना ओपनिंगला पाठवायचं पुढील मॅच मध्ये की आणखी काय की त्यांना तिथेच ठेवायचं, हे थोडस त्यांना विचार करावा लागेल. आणि ज्या पद्धतीने दीपराज हे फलंदाजी करतायत, 2 चेंडूंचा सामना केला. 1 चेंडू डिक्लेअर एरिया 2 धावांसाठी गेला, तर त्यानंतरचा 4 धावांसाठी. इथे मात्र बीट झाले. निर्धाव चेंडू. धावसंख्या झाली 14 आतापर्यंत. या षटकातील 1 चेंडू शिल्लक आहे. हा ओव्हर झाली. या ठिकाणी स्कोरर मला सांगत होते की हे षटक संपलंय, परंतु त्यांच्या ते नंतर लक्षात आलं हे षटक संपलंय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 14. 7च्या सरासरीने जात आहेत ते पुढली संघाचे फलंदाज. गोलंदाजीसाठी आले ते शुभम. अप्रतिम गोलंदाजी केली होती या आधीच्या सामन्यामध्ये. सामनावीर मान मिळवला होता. राईट हँड राऊंड द विकेट मारा करतो. सुंदर चेंडू. क्लीन बॉल. क्लीन बॉल. चेंडू तटवून काढण्याचा प्रयत्न होता. लेग स्टिक वरती बॉल होता. चेंडूची जी गती आणि चेंडूचा टर्म मध्ये त्यांना अंदाज आलेला नाही. पूर्णपणे फसलेले. त्रिफलाचीत बाद होऊन तंबूत परतले. हलकासा आखूड टप्प्याचा चेंडू होता. थोडे हलकेसे बॅकफुट वरती आले फलंदाज कुंदन आणि चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटच्या पट्ट्यात काही चेंडू आला नाही. चेंडूला गती होती, तितकाच टर्न होता. झपकन चेंडू आतमध्ये आला आणि त्रिफलाचीत बाद होऊन रोहिलकर तंबूत परतले. नवीन फलंदाज प्रणय, मिस्टर श्यामा, त्यांना श्यामा म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. हा वाईड बॉल. दिशाहीन चेंडू. शुभम यांचा अप्रतिम गोलंदाजी, तगडी गोलंदाजी दत्तप्रसाद जांभारी कडून. हा पूर्ण संघ कासरवेलीचा आहे. 2 आयकॉन ही आंबेरेतला आहे. श्रीराम गावडे आंबेरेचा संघ आहे. 16 झाली धावसंख्या. किती आले? धावसंख्या झाली 17. खराब चेंडू. नो बॉल. 22च्या रूपाने 1. एकूण धावसंख्या होते 19. तर मी म्हणत होतो हा जो क्षेत्ररक्षण
संघ आहे क्षेत्ररक्षण करतोय दत्तप्रसाद जांभारीच्या नावे खेळतोय हा पूर्ण संघ श्रीराम गावडे आंबेरेचा आहे आणि त्या संघामध्ये 2 आयकॉन आहेत ते आहेत मिस्टर पांडा दिवा एक्सप्रेस आणि पाटणे हे आहेत डोंबिवलीचे अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी शुभम यांच्याकडून सुंदर चेंडू निर्धाव चेंडू धावसंख्या स्थिर धावसंख्या आहे 19 पुन्हा एकदा शुभम राईट हँड राऊंड द विकेट हो रॅपिड बॉल फलंदाजाला काही मारता आलेलं नाही फलंदाज श्यामा या ठिकाणी बीट होत आहेत की विकेट किपिंगचं काम हे अतिशय चोख बाजवतात ते मिस्टर पाटणे या ठिकाणी बॅट डॅमेज झालेली आहे या ठिकाणी बॅट त्यांची तुटलेली आहे चेंज करतायत नाव स्ट्राईक एंडला असलेले दीपराज यांच्या हातात जी बॅट आहे ती बॅट घेतली त्यांनी फलंदाजीसाठी श्यामा यांनी गोलंदाजीसाठी तयार शुभम श्यामा यांना हो सुंदर चेंडू लेग टर्न चेंडू त्यांना वाटलं चेंडू सरळ लेग स्टिकच्या बाहेरून जाईल वाईट बॉल मिळेल परंतु चेंडूला टर्न होता निर्धाव चेंडू या षटकातील शेवटचे चेंडू या षटकातील शेवटचा चेंडू तोही वाईट फेकलेला पुन्हा एकदा टाकतील धावसंख्या झाली 20 हो सुंदर चेंडू सुंदर मारलेला चेंडू थोडासा सन्मान दिलेला निर्धाव चेंडू 4 षटकांचा खेळ संपलाय शेवटचे 6 चेंडू शिल्लक धावसंख्या स्थिर आहे 23 यानंतर जो सामना होणार आहे तो ऑल स्टार वर्सेस पवनपुत्र जांभारी ऑल स्टार वर्सेस पवनपुत्र जांभारी आतापर्यंत 2 गडी बाद झालेत कुंदन 14 धावा काढून 14 धावेवरती बाद झाले तर श्रेयश 0 धावा काढून बाद झाले श्रेयश यांनी 9 चेंडू घेतले डॉट बॉल घेतले आता गोलंदाजीसाठी आले ते पार्थिव फलंदाज आहे ते दीपराज राईट हँड ओव्हर द विकेट मारा करतायत पंचांच्या डाव्या बाजूने दीपराज यांना या इनिंग्स मधील शेवटचं षटक पंच्याहत्तर धावांचं लक्ष आहे ऑफसाईडला मारलेला थोडीशी गॅप मधून मारलेला चेंडू पांड्याला थोडीशी ट्राय केली असती तर चेंडू अडवता आला असता धावसंख्या झाली 22 पार्थिव गोलंदाजी करण्यासाठी तयार राईट हँड ओव्हर द विकेट दीपराज यांना सुंदर चेंडू रॅपिड बॉलर आहेत 4 धावा मिळत आहेत सुंदर गॅप मधून मारलेला चेंडू प्रज्योत च्या बाजूने गेलेला चेंडू कोणतीही संधी दिली नाही क्षेत्ररक्षकाला चेंडू अडवण्यासाठी चेंडू गेला सीमा पार आणि या चेंडूवरती 4 धावा धावसंख्या झाली 30 म्हणजे जवळजवळ 45 धावांची आवश्यकता हे शेवटच्या षटक प्रगतीवर शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत या सामन्यातील थोडीशी औपचारिकता म्हणावी लागेल पांड्याच्या 2 पायांच्या मधून चेंडू डिक्लेअर एरियामध्ये गेलाय 2 धावांसाठी धावसंख्या झाली 32 पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी तयार आणि या 4 धावा धावसंख्येत भर धावसंख्या झाली 36 आणि या षटकातील या इनिंग्स मधील शेवटचा चेंडू बॅक टू बॅक 2 सामने जिंकण्याचा प्रयत्न करतायत या ठिकाणी दत्तप्रसाद जांभारेचे क्षेत्ररक्षक आणि अशा पद्धतीने दत्तप्रसाद जांभारे हा संघ विजयी झालेला आहे तर दत्तप्रसाद कुडली हा संघ बॅक टू बॅक 2 सामने पराभूत झालेला आहे यानंतर जो सामना होणार आहे तो ऑल स्टार वर्सेस पवनपुत्र जांभारी दोन्ही संघांच्या कर्णधारांनी ताबडतोब पॅव्हलियन मध्ये यायचंय या सामन्याचा सामनावीर आहे तो ओमकार पाटणे प्लीज प्लीज आणि हे पारितोषिकाचं स्वरूप आहे ते टी शर्ट्स आणि चषक आणि ते दिलंय डॅशिंग बॉईज जांभारी यांच्या वतीनं या ठिकाणी आपण प्रेझेंटेशन एरियामध्ये जाऊया
प्रेझेंटेशन एरियामध्ये आहेत ते मिस्टर सुधीर वासावे. सरपंच आदित्य पवारसाहेब यांनी सामन्यावरचं पारितोषिक द्यायचंय. पाटणे अतिशय उत्कृष्ट अशी त्यांची गोलंदाजी आणि फलंदाजीचं प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. डॅशिंग बॉईज यांच्याकडनं हे टी शर्ट्स आणि विनायक कर्नाक यांच्याकडनं शीटच्या स्वरूपात हे पारितोषिक दिले जात आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे पाटणे यांच्यासाठी. यानंतरचा सामना होणार आहे पवनपुत्र जांभारी आणि दत्तप्रसाद कुडली. ऑल स्टार कुडली सॉरी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया मैदानात यायचंय. ऑल स्टार कुडली आणि पवनपुत्र जांभारी या दोन संघामध्ये इथे सामना होणार आहे. पवनपुत्र जांभारीचा हा दुसरा सामना. पहिला सामना दत्तप्रसाद जांभारी वर्सेस पवनपुत्र जांभारी यांच्या दरम्यान झाला होता. त्यात पवनपुत्र जांभारी हा संघ पराभूत झाला होता आणि दत्तप्रसाद जांभारी हा संघ विजयी झाला होता. आणि आता पवनपुत्र जांभारीचा सामना होतोय ऑल स्टार कुडली यांच्या दरम्यान होतोय. तर त्यांचा आधीचा ऑल स्टार कुडली संघाचा जो पहिला सामना झाला होता दत्तप्रसाद कुडली या संघाबरोबर, तर दत्तप्रसाद कुडली हा संघ पराभूत झाला होता आणि ऑल स्टार कुडली हा संघ विजयी झाला होता. ऑल स्टार कुडली हा स्पॉन्सर्स केलेला आहे तुलसुंदे संघाला. त्यांचं प्रॉपर नाव सुद्धा ऑल स्टार आहे आणि त्या तुलसुंदे संघातील सर्व खेळाडू हे तुलसुंदे गावाला बिलॉंग करतात. तर त्या संघात आयकॉन आहेत स्मित शिवलकर, रत्नागिरीचे आहेत, ते रत्नागिरीला बिलॉंग करतात. आणि सलीम हे आयकॉन आहेत, राजापूर गावाला बिलॉंग करतात. हा तुलसुंदेचा संघ आहे, परिपूर्ण संघ आहे. या संघामध्ये सायू आहे, ईशान आहे, अनु आहे, आदू आहे, नितू आहे, सुजन आहे, श्रेयस सुद्धा आहे. असा तगडा संघ या आधीचा सामना विजयी होऊन या सामन्यामध्ये पाहूया पुन्हा एकदा विजय संपादन करतात का ते. सर्व सामने अतिशय रंगतदार असे पाहायला मिळाले. सामन्याला सुरुवात होते. पंचाने नोंद घ्यायची, सलामीची जोडी मैदानात बोलवायची आहे आणि सामन्याला सुरुवात करायची आहे. सलामीची जोडी मैदानात अवतरते. ईशान अडविरेकर आणि स्मित शिवलकर, सलामीची जोडी मैदानात. ऑल स्टार कुडली संघाला दर्या दौलत ग्रुपने स्पॉन्सर्स केलंय. ऑल स्टार संघ तुलसुंदेचा आहे. स्ट्राईक घेतील ईशान, नॉन स्ट्राईक विनला चालले ते या संघाचे आयकॉन स्मित
शिवलकर रत्नागिरीला बिलॉंग करतात, तर ईशान तुलसुंदेला बिलॉंग करतात. सलामीचे गोलंदाज निखिल मेन फॉर्म बंदर रोड रत्नागिरीला बिलॉंग करतो. 2 धावा मिळत आहेत. पहिल्या चेंडूचा समाचार घेतला ईशांत यांनी. ईशांत एक शांत खेळाडू म्हणून त्याची गणना होते. अंडरआर्म क्रिकेटमध्ये कोणताही राग नाही, अतिशय शांत चित्ताने एक प्रकारे प्रेमाने ते खेळतात आणि त्या दृष्टीने त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा तसाच आहे. लेग करण्याचा प्रयत्न होता, फुल लेग करण्याचा प्रयत्न होता. जितका त्यांना लेग करायचा होता तितका झाला नाही. वाईट घोषित झालाय. 3 धावसंख्या झाली आणि या 4 धावा, एकूण 7 धावा झालेल्या आहेत. या षटकातील तिसरा चेंडू फेकण्यासाठी तयार निखिल. नो बॉल घोषित केलाय पंचांनी. त्यांच्या बाईच्या रूपाने एकूण 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या झाली 9. निखिल यांना अप्रतिम गोलंदाजीचा प्रदर्शन करावं लागेल. या ठिकाणी सन्मान दिला. या ठिकाणी चेंडू तटवून काढलेला आहे. सन्मान रित्या खेळलेला हा चेंडू, कोणतीही धाव नाही. निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा निखिल राईट हँड राऊंड द विकेट ईशानसाठी. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे ती 9. निखिल अप्रतिम चेंडू होता निखिल यांचा. षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार निखिल. वाईड बॉल. फ्रंट अंपायर आहेत हाफिज फैक, जयगड ला बिलॉंग करतात. उत्कृष्ट पंच आहेत. बऱ्याचशा स्पर्धेमध्ये त्यांनी उत्तम पंचगिरी केलेली आहे. या 4 धावा स्टेट ड्राईव्ह या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुंदररित्या मारलेला, पंचांच्या वरून गेलेला सीमारेषेच्या बाहेर. बिलकुल जी स्क्रीन आहे ब्लॅक स्क्रीनच्या वर जो कॅमेरामन आहे तिथे चेंडू गेलेला. धावसंख्या झाली 14. निखिल यांनी आतापर्यंत हा चेंडू फेकून झाले. हा शेवटचा चेंडू. 4 धावा. सुंदररित्या पंच केलेला स्टेट पंच होता. कोणतीही संधी नाही क्षेत्ररक्षकांना चेंडू अडवण्यासाठी. धावसंख्या झाली 18. सुंदर फलंदाजीचं प्रदर्शन. चांगलं रन रेट साधलंय पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर ऑलस्टार संघाच्या फलंदाजांनी. बिनबाद 18. यानंतर समालोचन करतील साखरकर. कोणी प्रेम पुजारी तर कोणी देवांचे भक्त, पण आपण थोडा हटके आई बापाचं रक्त आणि फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. जय भवानी जय शिवाजी. पुन्हा एकदा जोडला जातोय मी चिन्मय साखरकर, मॅन फ्रॉम कासारवली कॉमेंट्री बॉक्स मध्ये. यावेळेला गोलंदाजी मार्कवरून आपण पाहतोय वैयक्तिक वाढीतल्या पहिल्या संघाच्या वतीने ते दुसरे षटक केतन सारंगाला असेल. स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला गेलं तर जयभैरी मुरुकवाडा सगळीकडून एकदा खेळताना आपण पाहतो तो म्हणजे स्मित शिवलकर यावेळेला आयकॉन प्लेअरच्या स्वरूपामध्ये खेळताना पाहायला गवतोय. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 20 रन्स, 2 20 धावा. ते वेगवान चेंडू होता. नक्कीच स्मिथ याला काही चेंडू समजला नसेल. बॅट घुमवली होती अलिबागला आणि चेंडू घुसला नक्कीच बैलबागला. इथे डॉट बॉल आला असेल. नक्कीच एक हा उलटीत सामना आपण पाहतो. एक महामुकाबला. पवनपुत्र आणि या वेळेला पंचांचा डिसिजन पुन्हा एकदा स्वैरमारा. अतिरिक्त धावांची भर पडली जाते. प्रत्येक चेंडूंवरती स्वैरमारा ते घोषित केला जातो. धावसंख्येमध्ये झटपट वेगानं वाढ केली जाते. या वेळेला एक फटका असेल. स्मिथ शिवलकर बॅटिंग मार्फतवरती तैनात होता. दमखम दाखवणार फटका. 2 धावा वसूल केले जात आहेत. या 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर. 23 धावा. 2 3 23. नक्कीच सुंदर गोलंदाजीचा प्रत्यय आपण पाहतोय. गोलंदाज केतन याच्या माध्यमातून, परंतु तितकंच तरबेज फलंदाजी आपल्याला पाहायला गवते. या वेळेला उसळी घेणारा चेंडू होता. पुरेपूर समाचार घेतला गेला असेल स्मिथच्या माध्यमातून आणि 2 धावा जोडले जाते. धावसंख्यांमध्ये 2 आणि वाढ 25 धावा. या वेळेला सती यॉर्कर अप्रतिम चेंडू होता. फिंगर मॅजिक तिथे पाहायला गवली.
परंतु तिथे मात्र फटका सजला गेला नसेल आणि एकच धाव खर्च केली जाईल. एका धाव्याने ते मात्र समाधानी व्हावं लागेल. शेवटचा चेंडू असेल या षटकामधला शेवटचा चेंडूचा कशा प्रकारे ते मारा केला जाईल ते दमखम दाखवला जाईल का स्मिथच्या माध्यमातून. या तिथे फटका सजवलाय. क्षेत्ररक्षक असेल तिथे तैनात. प्रत्येक कुडव तिथे तैनात होता. टॅटू यावेळेला सुरेख ड्राईव्ह केला गेला होता परंतु क्षेत्ररक्षकाने फील्ड केला जातोय आणि अशा प्रकारे षटक क्रमांक मला वाटते इथे दुसरं समाप्त. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 26 धावा. 2 षटकांच्या अखेरीस 26 धावा. बिनबाद 26 सलामीवीर अजूनपर्यंत मैदानात. एका बाजूला पाहायला गेलं तर जय भैरी मुरुकवाडा संघाकडून अनेकदा खेळताना पाहणारा आपण स्मिथ शिवलकर आणि दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर तुसुंदे गावाकडून बिलॉंग करणारा हा ईशान आडवीरकर. दोन्ही सलामीवीर खंदे आपल्याला पाहायला गवतेत परंतु गोलंदाजी मार्कवरती आता मात्र येतोय तो मात्र प्रतीक कुडव. मॅन फ्रॉम पेट किल्ला रत्नागिरीकडून बिलॉंग करणारा हा गोलंदाज आपण पाहतोय. नक्कीच त्याची मोठी नाव आपण ऐकलं असेल. त्याचं मोठं नाव रत्नागिरीमध्ये गाचा वाचून आपण पाहत असेल तोच म्हणजे टॅटू प्रतीक कुडव. यावेळेला गोलंदाजी मार्क करून तयार. पहिला चेंडू पंचाचा डिसिजन. बघता भाजी मागता वडे समुद्रात मासा आणि तडीक मॉल इथे आला असेल नक्कीच वाईट बॉल. अतिरिक्त धावांची भर आणि अतिरिक्त धावांची मोहर इथे लावली जाते. पुन्हा एकदा पंच दंडित करताना पाहायला गवतात. प्रत्येक चेंडूंवरती 1-1 2-2 धावा इथे जोडले जात आहेत. ज्या प्रकारे म्हटलं जातं तेंबे तेंबे तळे साचे इथे तळ साचायला सुरुवात झाली असेल. अतिरिक्त धावांची इथे मात्र वाढ केली जाते. या अतिरिक्त धावांनी भर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 28 धावा. या पुढचा चेंडू वेगवान फटका असेल. सुरेख दमखम दाखवणारा फटका. ईशान आडवीरकर तिथे तैनात होता आणि फटका सजवलाय आणि चेंडू बघता बघता डायरेक्ट चंद्रावर अखंड पहिल्याडी 4 धावा फटकांसाठी. आणि यावेळेला पुढचा चेंडू पुन्हा एकदा स्वैर मारा. पंच इथे मात्र दंडित करताना पाहायला गावतात. जयगड कडून बिलॉंग करणारे पंच आपण पाहतोय. नक्कीच त्यांच्या माध्यमातून इथे सुरेख कामगिरी करताना पाहायला गावत असेल आणि धावसंख्या बघता बघता 33 या अंकावरती पोहोचली गेली असेल. या वेळेला सुरेख चेंडू होता. ऑफकटचा मारा केला गेला होता. बायच्या स्वरूपामध्ये धावा जोडले जातील तब्बल 1 आणि एका धाव्यावरती ते समाधान निभावं लागेल. प्रतीक कुडव गोलंदाजी मार्क करून वैदिक कोट्यातला पहिल्या संघाच्या वतीने तिसरं षटक प्रगतीपथावरती. या वेळेला फुटवर्कचा वापर केलाय. पंच केलाय. अप्रतिम फटका. स्टँड अप डिलिव्हरी तिथे पाहायला गवली. ईशान आडवीरकर. ईशानच्या माध्यमातून सुंदर प्रहार. चेंडू बघता बघता अखंड पहिल्याडी येतो इथे झडपीएल चौकार. धावसंख्या स्कोर कार्डवरती 38 धावा. 38 रन्स आपण पाहतोय. बिनबाद 38. आणि या वेळेला पुन्हा एकदा पंच दंडित करताना पाहायला गवतेत. अतिरिक्त धावांची नक्कीच इथे आतिषबाजी केली जाते. ज्या प्रकारे पाऊस वरून गरजतो त्या प्रकारे ते व्हाईट बॉल गरजले जातात मैदानामध्ये. ज्या वेळेला दमखम दाखवलाय स्वागत केलं जात आहे. आपल्यातून फटका पाहायला गवलाय आणि धावसंख्या नक्कीच 43 या अंकावरती पोहोचताना पाहायला गवते. 43 रन्स आपल्याला स्कोर कार्ड वरती ते पाहायला गावत असतील. यापुढचा चेंडू प्रतीक याचा. याही वेळेला पुन्हा एकदा पंच दंडित करताना पाहायला गवते. अतिरिक्त धावांमध्ये भर. प्रत्येक चेंडू वरती स्वैर मारा घोषित केला जातोय. नक्कीच बाहुबलीमध्ये कटप्पा आणि गोलंदाजीमध्ये टप्पा अगदी गरजेचा असतो. टप्पा खोदून आणला असेल. फटका सजवलाय. स्टँड अप डिलिव्हरी. पुन्हा एकदा नाश्त्याला आपण खातो चाय आणि खारी. वा बाई वा काय शॉट आहे लई भारी. आपलातून डिलिव्हरी. आपलातून फटकेबाजी. पुन्हा एकदा स्वैर मारा. प्रत्येक चेंडू वरती व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून घोषित केला जातोय आणि इथे कमबॅक करणं गरजेचं असेल. इथे कष्ट करावे लागतील मित्रांनो. स्वतःला कधी आयुष्यात उद्ध्वस्त होऊ देऊ नका कारण लोक ढासळलेला विटा सुद्धा सोडत नाही. संकटांवरती अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तर इतिहास आणि हारलो तरी इथे इतिहासच घडला पाहिजे. त्या इतिहासाच्या मार्गावरती चालणार कोण पाहूया. ज्या वेळेला आपण पाहतोय एक हाय व्होल्टेज सामना. विठ्ठल रखमाई सुंदे संघ बनाम पवन पुत्र आपण पाहतोय. दोन्ही संघ ते बलाढ्य असतील. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 49 धावा. 49 रन्स. गोलंदाजी मार करून केतन सारंग आपण पाहतोय. सुरेख चेंडू होता. उसळी घेणारा फटका मारायचा केला होता प्रयास परंतु क्षेत्ररक्षक असेल तिथे तैनात. गल्लीमध्ये क्षेत्ररक्षक तैनात होता. फील्ड केला गेला असेल चेंडूला आणि इथे आला असेल नक्कीच एकच धाव. याही वेळेला जोडलं जाईल. एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल. आपल्यातून तिथे मात्र फलंदाजी पाहायला गावते ईशान याच्या माध्यमातून.
दमखम दाखवलाय. रुके का नाही मग झुके का नाही, इथे झुकवून ठेवले असेल गोलंदाज केतन याला. आपल्यातून पटका आणि नक्कीच उडपटांग शॉटचा वापर केलाय. आणि पुन्हा एकदा दमखम दाखवणार पटका, स्टँड अप डिलिव्हरी आपल्यातून फलंदाजी करताना पाहायला गावतोय तो मात्र ईशान अडीब्रेकर, मॅन फ्रॉम तुलसुंदे. तुलसुंदे गावाकडून बिलॉंग करणारा हा फलंदाज. या वेळेला नक्कीच सुरेख फटका मारायचा असेल विचार, बॅटची कड लागली, चेंडू ट्रॅव्हल झालाय. नक्कीच एकच धाबे ते जोडली जाईल, एका धाब्यावरती ते समाधानी व्हावं लागेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 66 धावा या वेळेला. आणि नक्कीच सुरेख चेंडू या वेळेला कमबॅक केलं गेलंय. शस्त्राचा वापर करावा लागेल, ब्रह्मास्त्र काढावं लागेल, कारण समोर पाहायला गेलं तर ईशान अडीब्रेकर सारखा एक खंदा फलंदाज आपण पाहतोय. पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी स्वैर मारा पंच दंडित करताना पाहायला गावतायत. ज्या प्रकारे रेल्वे लाईन रुलावरून घसरते त्या प्रकारे हा गोलंदाज इथे पिच वरून घसरताना पाहायला गावतोय. अतिरिक्त धावांची इथे वाढ केली जाते. 63 धावा स्कोर कार्ड वरती. याही वेळेला पुन्हा एकदा फुटवर्कचा वापर केलाय, दमकम दाखवणारा पटका आणि बघता बघता बडा घर पोकळ वासा वारा वातो भसा भसा. चेंडू जातोय सरळ आरपार सीमा पार, येतोय इथे चौकार. झेडपीएलचा चौकार पाहायला गावतोय. 67 धावा स्कोर कार्ड वरती. 4 षटकांच्या अखेरीस 67 धावा. नवीन गोलंदाज आपण पाहतो ईश्वर आला असेल या वेळेला. ईश्वर दाखवणार का मोठी कमाल. पहिला चेंडू पंचाचा डिसिजन इथे येतोय स्वैर मारा. अंतिम षटक आपण पाहतोय प्रगतीपथावरती. ईश्वरच्या खांद्यावरती ती जबाबदारी सोपवली जाते. आणि अंतिम षटक म्हटलंच की हाणामारीचं षटक, हाणामारीचं षटक म्हटलंच की लपड्याचं षटक. आणि लपड्याचं षटक म्हणजे अगदी झिंगाट. आणि कोणता संघ इथे झिंगाट करून जातो पाहूया. 72 धावा स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय. स्वीप खेळायचा केला होता विचार, पंचाचा डिसिजन इथे येतोय नक्कीच. नो बॉल. अतिरिक्त धावांची भर पडली जाते. नियम क्रमांक 21 इथे बोलला जाईल. वेगवान फटकाय, लाजवाब टायमिंग. रडार मध्ये चेंडू आला, घुमून पेटाळून लावलेला पटका आणि चेंडू बघता बघता येतो इथे अखंड्या पहिल्याडी चंद्रावर जाणारा पटका. खडखडी झेडपीएल चौकार. 77 धावा स्कोर कार्ड वरती. 77 मोठं उद्दिष्ट म्हणावं लागेल या वेळेला, पार पडावं लागेल. आणि मोठं उद्दिष्ट इथे रंगवताना पाहायला गावतोय तो स्मिथ शिवलकर. अतिरिक्त धावांची भर पंच दंडित करताना पाहायला गावतोय. अतिरिक्त धावांमध्ये प्रत्येक चेंडूंमध्ये वाढ केली जाईल. याही वेळेला दमखम दाखवणारा पटका, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने पटका खेळला गेला असेल. 2 धावा वसूल केले जातील. या 2 धावांनी धावसंख्येमध्ये वाढ केली जाईल. 80 रन स्कोर कार्ड वरती सर्वात मोठा स्कोर आपल्याला पाहायला गावते या पहिल्या दिवसातील सर्वात उत्तम. पांडू यस विकेटचं पतन. नवीन बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय अनु आला असेल. अंतिम चेंडू होता, अंतिम चेंडूचा नक्कीच चांगल्या प्रकारे समाचार घेतला असेल गोलंदाजाने आणि डॉट बॉल येताना पाहायला गावतोय. षटक क्रमांक अंतिम समाप्तच्या एकूण 5 षटकांच्या अखेरीस धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 84 धावा आणि 85 धावांचं उद्दिष्ट. सर्वात हायएस्ट स्कोर या आजच्या पहिल्या दिवसातील सर्वात उच्च दर्जेचा हा स्कोर आपल्याला पाहायला गावतोय. सर्वात उंच स्कोर आपल्याला पाहायला गावत असेल. 85 धावांचं उद्दिष्ट.
ती वसूल केली गेली असेल. 18 चेंडूंवरती 45 धावा, खूपच मोठं असं लक्ष आपल्याला पाहायला गावते ती यावेळेला फलंदाजांसमोर 85 धावांचं पाठलाग करायचं असेल. आणि यावेळेला गोलंदाजी मार्क करून स्वतः ईशान गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. स्ट्राईक एंड वरती केतन सारंग, मॅन फ्रॉम जांबारी गावाडून बिलॉंग करणारा हा फलंदाज आपण पाहतोय. सुरेख चेंडू होता, स्लोवर डिलिव्हरीचा केला होता विचार यावेळेला, आणि नक्कीच इथे आला असेल नक्कीच डॉट बॉल. सुरेख गोलंदाजी करताना पाहायला गावतोय तो ईशान अडिब्रेकर. याही पुढचा चेंडू सतीक यॉर्कर तिथे पाहायला गावतोय. हवा के बिना हम रह नहीं सकते, पानी के बिना हम जी नहीं सकते, ऐसा आलम बन गया है कि मेरा कि यॉर्कर के बिना हम बच नहीं सकते. इथे वाचवावा लागेल स्वतःला. यॉर्कर फेकले जात आहेत, यॉर्करांची आतिषबाजी ते केली जाते. धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 1. नक्कीच 1 रन्स आपल्याला पाहायला गावत असतील. एकच धावा स्कोर कार्ड वरती. यावेळेला एक धाव जोडली जाईल अशा प्रकारे 2 वाईटच्या स्वरूपामध्ये स्वैर मारा घोषित केला जातो पंचांच्या माध्यमातून. सुरेख फटका म्हणावा लागेल यावेळेला. स्ट्रेट डिलिव्हरी करायचा केला होता विचार. स्मिथ शिवलकर तिथे तैनात होता. फील्ड केला गेला असेल चेंडूला, आणि यावेळेला उतुंगाचा उचली घेणारा चेंडू होता. षटक क्रमांक पहिले इथे समाप्त. पहिल्या षटकाच्या अखेरीचा धावसंख्या स्कोर कार्ड वरती 2 धावा आपण पाहतोय. 2 रन्स यावेळेला. आणि नक्कीच अवंतरच्या स्वरूपामध्ये 2 धावा इथे जोडले गेले होते. जर पाहायला गेलं तर सलग 5 चेंडू निर्धाव टाकत ईशान अडिरेकर पहिलं षटक घेऊन आला होता, आणि अवंतरच्या स्वरूपामध्ये नक्कीच 2 धावा जोडले गेले असतील. अशा प्रकारे पहिल्या षटकाच्या अखेरीचं 2 धावा गोलंदाजी मार्क करून सलीम आपण पाहतोय. सलीम लांबे आपण पाहतोय. मॅन फ्रॉम राजापूर कडून बिलॉंग करणारा हा पुन्हा एकदा गोलंदाज सलीम लांबे. सुरेख फटका असेल, सुरेख देखना स्ट्रोक अलॉंग द कार्पेट केलेला फटका. क्षेत्ररक्षक होता तैनात. दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या मधून चेंडू ट्रॅव्हल झालाय, आणि आला असेल नक्कीच इथे झटपील चौकार. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 10. ऑफकटचा मारा, बंदर रोडचा सितारा, डगआउट मध्ये परतताना निकू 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 बॅक टू द पवेलियन. आणि नक्कीच वक्रतुंड मांडवी संघाच्या माध्यमातून त्याला अनेकदा खेळताना आपण पाहत असेल. तोच म्हणजे बंदर रोडचा सितारा निकू तंबू मध्ये परतला असेल. ट्रिपल अचित व्हावं लागेल, आणि डगआउट मध्ये परतलाय निकू. निकूची जागेसाठी नवीन फलंदाज आपण पाहतोय. टॅटू वाला असेल, मॅन फ्रॉम पेटकिल्ला, रत्नागिरीकडून बिलॉंग करणारा हा फलंदाज आपण पाहतोय. पेटकिल्ला गावाच्या माध्यमातून अनेकदा त्याला खेळताना आपण पाहतच असून नक्कीच यावेळेला टॅटू असेल. स्ट्राईक एंड वरती बॅट घुमवली होती अलिबागला, आणि चेंडू घुसला बैलबागला. हेच इथे आला असेल डॉट बॉल. सुरेख तिथे मात्र गोलंदाजी पाहायला गावते ती मात्र सलीम याच्या माध्यमातून. या हे वेळेला पंचांचा डिसिजन इथे मात्र नो बॉल येतोय, आणि अतिरिक्त धावांच्या माध्यमातून धावा जोडली जातील. या वेळेला सुरेख देखना स्ट्रोक असेल. स्मिथ शिवलकर तिथे तैनात होता. स्पायडरमॅन तिथे तैनात होता. जाळं फेकला असेल, चेंडूला लपटला असेल, आणि ते मात्र आपल्या संघासाठी 4 धावा रोखले असतील. स्मिथ शिवलकर आपलातून तिथे मात्र क्षेत्ररक्षण नक्कीच यावेळेला पाहायला गावते. परंतु यावेळेला सुंदर फटका असेल. 2 धावा वसूल केली जातील. या 2 धाव्यांनी धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या 17 यानी खतरा. कोणत्या संघाला इथे होणार खतरा पाहूया. ते कष्ट करणं गरजेचं असेल. कष्ट करावे लागतील. हिम्मत मत खोना, अभी बहुत आगे जाना है. जिन्होंने कहा था तेरे बस की नाही, उन्हें करके दिखाना है. इथे प्रयत्न करावे लागतील. 85 धावांचं मोठं लक्ष, एक मोठं उद्दिष्ट आपण पाहतोय. गोलंदाजी मार्क करून श्रेयस आंबेडकर आलाय गोलंदाजी मार्क करून. वैयक्तिक ओढ्यातलं पहिलं संघाच्या वतीनं 3रं षटक. यावेळेला पंचांचा सिग्नल येत होते नो बॉल, आणि श्रेयस आंबेडकर गोलंदाजी मार्क करून. मॅन फ्रॉम तुलसुंदे गावाकडून बिलॉंग करणारा हा गोलंदाज आपण पाहतोय. ट्रॅकिंग एंड वरती जांबारी गावचा सितारा यावेळेला केतन सारंग. सुंदर फटका मारायचा केला होता विचार. बॅटची हलकीशी एज लागली. चेंडू मैदानामध्ये स्थिरावला, आणि इथे आला असेल नक्कीच डॉट बॉल. या अगोदरचा चेंडू, परंतु यावेळेला पुन्हा एकदा पंच दंडित करताना पाहायला गावतात. अतिरिक्त धावांची भर. धावसंख्या 19. याही वेळेला सुंदर फटका खेळायचा होता विचार, परंतु क्षेत्ररक्षक असेल तिथे तैनात. मिडॉनच्या दिशेने खेळलेला फटका होता, आणि फील्ड केला जातो. यावेळेला स्वीपचा वापर केलाय. नो बॉल चेंडू होता, आणि या नो बॉल वरती पुरेपूर फायदा. नक्कीच अप्रतिम फटका असेल. स्वीपचा वापर. 2 धावा वसूल केले असतील या चेंडूवरती, आणि 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर पडली जाईल. यापुढचा चेंडू श्रेयस आंबेडकर याचा पुन्हा एकदा डॉट बॉल येताना पाहायला गावतोय. जेव्हा डॉट बॉल येतोय तेव्हा मात्र एक प्रेशर निर्माण होताना पाहायला गावतोय फलंदाजांवरती.
आणि जेव्हा जेव्हा प्रेशर निर्माण होतो तेव्हा कुकरची शिटी ज्या प्रकारे वाजते त्या प्रकारे टेम्परेचर इथे हाय होते आणि तो टेम्परेचर हाय होणार का? यस, इथे पुन्हा एकदा पंचांचा सिग्नल नियम क्रमांक 21 इथे मोडला जाईल. सुवैरी मारा अतिरिक्त धावांमध्ये भर. नोच्या स्वरूपामध्ये एक धावा इथे जोडली जाईल आणि या वेळेला सुरेख चेंडू असेल. आता मात्र थोडस सूर उगवताना पाहायला गवतो तो गोलंदाजासाठी. अप्रतिम चेंडू असेल या वेळेला. आणि नवीन गोलंदाज आपण पाहतोय अनु आला असेल या वेळेला. स्ट्रायकिंग एंड वरती लेफ्ट हँडेड बॅटर टॅटू तिथे तैनात. मॅन फ्रॉम पेटकिल्ला कडून बिलॉंग करणारा हा फलंदाज आपण पाहतोय. एक आयकॉन प्लेअरच्या स्वरूपामध्ये सुरेख चेंडू होता, वेगवान गतीचा चेंडू होता. स्पीड ऑफ चेनचा पुरेपूर वापर केला जातो अनुच्या माध्यमातून. एक राईट हँडेड गोलंदाज पंचांचा ओव्हर द राईट राऊंड विकेट पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. एकच धाव इथे वसूल केली जाईल. बॅकयार्डच्या दिशेकडे चेंडू ट्रॅव्हल झालाय आणि एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल. ते अप्रतिम माइंडसेट पाहायला गावते ते मात्र ऑल स्टार तुलसुंदे संघाच्या माध्यमातून इथे दमकम दाखवला जातोय आणि ब्रह्मास्त्राचा वापर केला जातोय. शस्त्र इथे वापरले जात आहेत आणि त्या शस्त्रांवरती ते मात करत चालताना नाही पाहतोय आपण ते मात्र टॅटूला इथे कमबॅक करावं लागेल. कष्ट करणं गरजेचं असेल. कष्ट कराल तर सामन्याच्या दिशेने तुम्ही ऑन राहाल. ज्या वेळेला कष्ट केले गेले असतील. चेंडू स्थिरावलाय नक्कीच 4 धाव्यांसाठी आणि या 4 धाव्याने धावसंख्येमध्ये भर. या वेळेला पुन्हा एकदा फटका सजवलाय. सुरेख फटका. स्पायडरमॅन तिथे तैनात होता. झालं फेकलंय, चेंडूला रोखलंय आणि इथे मात्र आपल्या संघासाठी 4 धावा रोखले जातात ईशानच्या माध्यमातून. ईशान आडिवरेकर सुंदर क्षेत्ररक्षण आणि या वेळेला मिलेंगा मोका तो जडाली या चौका. ते जडवलं असेल चौका आणि मिलेंगे 4 तो बेडा होगा नक्की पार. इथे पार झाला असेल बेडा. गोलंदाजी मार करून अंतिम षटक मला वाटतं घेऊन आला असेल तो उदू करणार काही ते मोठा चमत्कार. मनोरंजक असेल. अंतिम षटक प्रगतीपथावरती पंचांचा ओव्हर द राईट राऊंड विकेट मारा करेल. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल उदू. पंचांचा डिसिजन इथे आला असेल नक्कीच. वाईट बॉल अतिरिक्त धावांमध्ये भर. धावसंख्येमध्ये एकानं वाढ. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 34 धावा. 85 धावांचं महामोठं लक्ष इथे उभारायचं असेल आणि या महामोठं लक्ष्याचं पाठलाग करत चाललेला हा संघ आपण पाहतोय. आणि या वेळेला वेगवान फटका मारायचा केला होता. विचार 2 धावासाठी ते वसूल केला जाईल. या 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 37 धावा. यानंतर सामना होणार आहे तो ऑल स्टार वर्सेस पवनपुत्र जांभारी. ऑल स्टारच्या खेळाडूंनी इथे उपस्थित राहायचंय. नक्कीच सुंदर गोलंदाजीचा प्रत्यय आपण पाहतोय उदयाच्या माध्यमातून. नक्कीच म्हटलं जातं ना की संधी सर्वांना भेटते, फक्त त्या संधीचं सोनं करावं लागतं आणि ते संधीचं सोनं इथे करत चालताना पाहायला गवतो तो ऑल स्टार तुलसुंदे संघ. नक्कीच एक हा उलट सामना आपण पाहत होतो. ऑल स्टार तुलसुंदे बनाम यानंतरचा जो सामना होणार आहे तो दत्तप्रसाद जांभारी वर्सेस ऑल स्टार. यानंतरचा जो सामना होणार आहे तो दत्तप्रसाद जांभारी वर्सेस ऑल स्टार. दत्तप्रसाद जांभारीच्या संघाने या ठिकाणी तयार राहायचं आहे. पुढील आपला सामना आहे. अजून 2 चेंडूचा खेळ असेल. या वेळेला पुन्हा एकदा दमखम दाखवलाय. फटका सजवलाय आणि नक्कीच मिलेंगे 4 तो बेडा होगा पार. चौकार आलाय. ZPL चा चौकार आपल्याला पाहायला गवतोय. आपल्यातून फलंदाजी परंतु आता मात्र काय कामाची नाही, कारण सामना झुकत चालला असेल तो ऑल स्टार तुलसुंदेच्या माध्यमातून. या वेळेला चौकार आलाय परंतु सामना झुकलाय तो मात्र ऑल स्टार तुलसुंदे संघाच्या माध्यमातून. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. म्हटलं जातं ना की गड आला परंतु सिंह गेला, त्या प्रकारे चौकार आला परंतु सामना गेला आणि तो सामना झुकला गेला असेल तो ऑल स्टार तुलसुंदे संघ. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पराभव झालेल्या संघाला नेक्स्ट मॅच साठी आमंत्रण. थँक्यू. या सामन्याचा सामनावीर आहे तो मिस्टर ईशान आडविरेकर. ईशान आडविरेकर मॅन ऑफ द मॅच. हे मॅन ऑफ द पारितोषिक आहे मॅन ऑफ द मॅच. त्याचं स्वरूप असं आहे टी शर्ट आणि चषक आणि ते पारितोषिक केलंय डॅशिंग बॉईज
जांभारी यांच्या वतीनं हे पारितोषिक देण्यात आलेलं आहे. आणि या मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरलाय तो मात्र ईशान अडिवरेकर. यांना पारितोषिक देतील गुजरातमध्ये इथे ईशान अडिवरेकर रोहित कटनाक आणि संकल्प कोलकाट. यानंतर लगेचच सामना सुरू होणार होतो. दत्तप्रसाद जांभारी वर्सेस ऑल स्टार. पंचांनी नोंद घ्यायची आहे, लगेचच नाणेफेक करून घ्यायची आहे. दत्तप्रसाद जांभारी वर्सेस ऑल स्टार. दत्तप्रसाद जांभारीचे कर्णधार दत्तप्रसाद जांभारीचे कर्णधार मैदानात यायचं लगेचच.
सलामीची जोडी मैदानात. स्ट्राईकला येते प्रज्योत. नॉन स्ट्राईक एंडला जातील पाटणे. सलामीचे गोलंदाज ईशान. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. पहिल्या षटकात पहिला चेंडू फेकण्यासाठी तयार ईशांत. राईट हँड राऊंड द विकेट प्रज्योत यांना. फ्रंट अंपायर आहेत ते गिरीश आणि लेग अंपायर आहेत ते ऑफिस फाईव्ह. तिसरे अंपायर आहेत ते राहील. ईशांत राईट हँड राऊंड द विकेट प्रज्योत यांना. सुंदर चेंडू. यॉर्करलँड चेंडू होता. ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता. पहिल्या चेंडूला सन्मान दिलेला. सुंदर चेंडू पटवून काढलेला. चांगलं टायमिंग म्हणावं लागेल. निर्धाव चेंडू सुरक्षात्मकरित्या खेळलेले फलंदाज. पुढचा चेंडू सुंदर मारलेला चेंडू. 2 धावांसाठी धावसंख्येत धावसंख्या झाली 2. आतापर्यंत ईशांत 2 चेंडू फेकलेत. पहिला चेंडू निर्धाव. दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा. तिसरा चेंडू फेकण्यासाठी तयार ईशान. राईट हँड राऊंड द विकेट. हो क्लीन बोल्ड. प्रज्योत क्लीन बोल्ड होऊन तांबेत परतलेत. आणि आता नवीन फलंदाज कोण येतात ते पाहूया. हा पहिला धक्का दत्तप्रसाद जांभारी संघाला. प्रज्योत यांच्या रूपाने प्रज्योत वैयक्तिक 2 धावा काढून ईशांत यांच्या गोलंदाजीवरती त्रिफलाचीत बाद झालेत. आणि आता फलंदाजीसाठी आलेत ते निनाद. ईशांत षटकातील पुढचा चेंडू फेकतील. राईट हँड राऊंड द विकेट. तिसरा चेंडू फेकण्यासाठी तयार निनादसाठी. हो स्लोवर चेंडू होता. सुंदर क्षेत्ररक्षण. स्टेट ड्राईव्ह होता. चांगलं क्षेत्ररक्षण केलंय स्मिथ यांनी. पुन्हा एकदा ईशान राईट हँड राऊंड द विकेट. नो बॉल. 22च्या रूपाने एकूण 2 धावा मिळतात. धावसंख्येत भर धावसंख्या होते 4. पुन्हा एकदा षटकातील पुढचा चेंडू फुल टॉस चेंडू. या ठिकाणी बीट झालेत. निर्धाव चेंडू. स्थिर आहे. या षटकातील शेवटचा चेंडू स्लोवर चेंडू. विषयी चेंडू होता. वाईड बॉल. धावसंख्या झाली 5. एक चेंडू शिल्लक आहे. ईशान यांच्या गोलंदाजीतील. सुंदर मारलेला चेंडू 2 धावांसाठी. पहिलं षटक संपलेलं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 7. एक गडी बाद झाला तो प्रज्योत. 2 धावा काढून त्रिफलाचीत बाद झालेत. स्ट्राईकला येतात ते पाटणे. या आधीच्या 2 सामन्यामध्ये दर्जेदार फलंदाजी केली होती. तितकीच उत्कृष्ट गोलंदाजी सुद्धा केली होती पाटणे यांनी. पाटणे मॅन ऑफ द मॅच ठरले होते या आधीच्या सामन्यामध्ये. आता गोलंदाजीसाठी आलेत ते सलीम लांबे. सलीम गडकरी राईट हँड राऊंड द विकेट. स्ट्राईकला येते ओंकार पाटणे. दिशा देण्याचा प्रयत्न होता. लेग टर्न होता. 22च्या रूपाने 1 मिळते. एका धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 8. हे दुसरं षटक प्रगतीवर. फुलटा चेंडूचा पुरेपूर फायदा उचलला. खराब चेंडू. 4 धावा. हा पहिला चौकार या इनिंग्स मधील. धावसंख्या झाली 12. अशा पद्धतीची फलंदाजी करण्याची आवश्यकता आहे दत्तप्रसाद जांभारीला. पुन्हा एकदा सलीम गडकरी राजापूरला बिलॉंग करतो. हो जलद गतीने टाकलेला चेंडू. वाईड बॉल. एकूण 2 धावा मिळतात. 22च्या रूपाने 1. धावसंख्या झाली 14. पुन्हा एकदा सामना करतील पाटणे. हो दुर्दैवीरित्या बाद झाले ते
पाटणे बॅटच्या कडेला लागलेला चेंडू आणि स्टंपवरती जाऊन आदळला. एक महत्वपूर्ण फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. आता फलंदाजीसाठी आलेत ते शुभम. 2 गडी बाद झालेत. धावसंख्या झाली ती 14. इथून शुभम यांना पूर्ण धुरा आपल्या खांद्यावरती घ्यावी लागेल. एक चांगलं टार्गेट उभं करावं लागेल. त्या सामन्यामध्ये टिकून राहायचं असेल तर. वाईड बॉल. लेफ्टन करण्याचा प्रयत्न आहे. रॅपिड लेफ्टन करण्याचा प्रयत्न आहे या ठिकाणी. धावसंख्या झाली 15. शुभम. स्लोवर चेंडू होता. इथे फसलेले फलंदाज शुभम. अप्रतिम गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी सलीम गडकरी कडून. पुन्हा एकदा सलीम. राईट हँड राऊंड द विकेट. चेंडूला उंची होती. चॉप करण्याचा प्रयत्न होता. शेवटचा चेंडू या षटकातील सलीम यांच्या. स्ट्राईकला येते शुभम आणि मिडल स्टिकवर टाकलेला चेंडू फलंदाज बाद झाले. धावसंख्येत भर. धावसंख्या स्थिर आहे ते 15. शुभम. आता फलंदाजीसाठी चालले ते स्वतः कप्तान मयुरेश वरवटकर. स्ट्राईकला येते नीना. फलंदाजीसाठी आले ईशान आडविरेकर. राईट हँड राऊंड द विकेट मारा करतायत. ईशान षटकातील पहिला चेंडू फेकण्यासाठी तयार. ब्लॉक करण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने टटून काढलेला. क्रीज वरती टिकून राहणे महत्वाचं आहे. सुंदर मारलेला होता चेंडू. हलकीशी दिशा दिली होती. चांगलं क्षेत्ररक्षण ऑन साइडला. निर्धाव चेंडू. या ठिकाणी चांगलं फ्लेवर मध्ये गोलंदाजी करतायत ते. एक वेगवेगळे व्हेरिएशन देत आहेत गोलंदाज. एखादा चेंडू जलद गतीने सोडतायत तर एखादा चेंडू धीम्या गतीने सोडतायत. इथेच फलंदाज चकतायत. यॉर्कर लेंथ करण्याचा प्रयत्न होता. यॉर्कर लेंथ चेंडू होता. निर्धाव चेंडू. धावसंख्या झाली 16. सुंदर मारलेला चेंडू एक प्रकारे जखडून ठेवलाय फलंदाजांना. नपितुली गोलंदाजी. शेवटचा चेंडू या षटकातील. सन्मान दिलेला. षटक संपलं. 3 षटकांचा खेळ संपलाय. धावसंख्या झाली 16. अजूनही 2 षटक येणे बाकी आहेत. जवळजवळ 12 चेंडू अजूनही शिल्लक आहेत. या 12 चेंडूचा पुरेपूर फायदा उचलता आला पाहिजे. दत्तप्रसाद जांभारीच्या फलंदाजांना. मयुरेश 16 धावसंख्या झाली. तर मयुरेश यांना इथून सुरुवात करावी लागेल. एक चांगली रणसंख्या धावफलकावरती झळकावी लागेल. अनिरुद्ध गोलंदाजीसाठी आलेत आणि हा दिशाहीन चेंडू वाईड बॉल. आणि वाईड बॉलच्या रूपाने धावसंख्या येते 17. निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा षटकातील पुढचा चेंडू फेकण्यासाठी तयार. सुंदर मारलेला हा पंच मात्र ताकदीचा होता. टेक्निकली पंच म्हणावं लागेल. आणि या 4 धावा. पुढचा चेंडू वाईड बॉल. पंचांनी घोषित केलाय. धावसंख्येत भर. धावसंख्या झाली 22. सुंदर चेंडू. मिडस्टिक वर टाकलेला चेंडू. हलकासा टर्न होता. चेंडू गेला ऑफस्टिकच्या बाहेरून. सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावला. कोणतेही धाव नाही. निर्धाव चेंडू. निर्धाव चेंडू. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी. धावसंख्या स्थिर. अप्रतिम चेंडू. अप्रतिम गोलंदाजीचा नमुना पेश करताना ऑस्टार ते गोलंदाज. या षटकातील शेवटचा चेंडू. सुंदर चेंडू. 4 षटकांचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या स्थिर आहे ती 22. अजूनही 6 चेंडू शिल्लक आहेत. जो पहिला सामना केला होता दत्तप्रसाद जांभारीने 40 धावांची रणसंख्या दिली होती. जिंकण्यासाठी 41 धावांचं टार्गेट दिलं होतं. आणि तो सामना दत्तप्रसाद जांभारी हा संघ विजयी झाला होता. एक चांगलं गोलंदाजीचं प्रदर्शन केलं होतं. ते टार्गेट पार करतात का पाहूया.
श्रेयस आंबेडकर नो बॉल. धावसंख्येवर धावसंख्या झाली 23. हा सुद्धा हो सुंदर चेंडू, पॅडला लागलेला चेंडू बाईच्या रूपाने ऑफ साईडला जातोय. धावसंख्या झाली 25. मयुरेश मयुरेश हे नॉन स्ट्राईक एंडला आहेत. षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा वाईड टाकलेला आहे. नो बॉल सुद्धा झालेला आहे. एकच धाव मिळेल. धावसंख्या झाली 26. हे शेवटचं षटक प्रगतीवर. बरेचसे वाईड बॉल घेतलेले, बरेचसे नो बॉल टाकलेत. खराब गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय. श्रेयसच्या माध्यमातून पुढचा चेंडू फेकण्यासाठी तयार. हो सुंदर मारलेला चेंडू, त्या ठिकाणी फंबल पडलेला. पाटणे यांच्याकडून मिसफिल्डिंग, कोणतीही हालचाल नाही, कोणताही प्रयत्न नाही चेंडू अडवण्यासाठी. तिथे आता क्षेत्ररक्षण लंबे यांच्याकडून मिसफिल्डिंग झालेली. 4 धावा. धावसंख्या झाली 30. चेंडू आणि ही 4 धावा. धावसंख्येवर धावसंख्या झाली 34. अजूनही काही चेंडू येणे बाकी आहेत या षटकातील आणि 2 धावा. धावसंख्येवर धावसंख्या झाली 36. 2 चेंडू शिल्लक आहेत या षटकातील. 2 चेंडू शिल्लक आहेत. हा वाईड बॉल आणि बाईच्या रूपाने मिसफिल्डिंग विकेटच्या पाठीमागे नितू यांच्याकडून. धावसंख्या झाली 38. चांगलं फलंदाजी या षटकामध्ये श्रेयस यांच्याकडून. चांगलं धावफलक हलता ठेवलंय आणि 7 मिळाली बोनस धावांची. एक धाव पूर्ण केली. दुसरी धाव पूर्ण करतात का ते पाहूया. आणि 2 धावा. 2 धावा चोरट्या मिळवल्यात. चांगली रनिंग बिटवीन द विकेट मध्ये. धावसंख्या झाली 40. शेवटचा चेंडू आहे. या चेंडूवरती चौकार लगावत का ते पाहूया. आणि 2 धावा. धावसंख्या झाली 43. जिंकण्यासाठी 43 धावांची आवश्यकता आहे ऑल स्टार कुडली संघाला. नक्कीच आपण सामना पाहतोय. दत्तप्रसाद जांबारी बनाम ऑल स्टार तुलसुंदी संघ. दोन्ही संघ इथे बलाढ्य असतील. एक मोठा मुकाबला महाथरार इथे रिंगला जातोय. नक्कीच तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही पाहत रहा झुंजार क्रिकेट क्लब आयोजित बाबूशेठ पाटील मित्रमंडळ प्रस्तुत झुंजार प्रीमियर लीग 2025. नक्कीच महाथरार महासोहळा इथे रंगवला जातोय. एक हा उलटीत सामना आपल्याला पाहायला गावतोय. तब्बल 42 धावा खर्च केले गेले होते आणि 43 धावांचं इथे मोठं लक्ष महामुकाबला उद्दिष्ट इथे आपल्याला पाहायला गावतंय. आणि नक्कीच जर पाहायला गेलं तर एका बाजूला ईशान आडिवरेकर तसेच स्मित शिवलकर सारखे 2 मोठे फलंदाज गोलंदाज. त्या प्रकारे दुसऱ्या साईडला पाहायला गेलं तर दिवा एक्सप्रेस नावाने ओळखला जाणारा दिवा एक्सप्रेस प्राधान्य केलेला हा नाव म्हणजे एक मोठं गाजणार रत्नागिरी जिल्ह्यामधील नाव म्हणजे पांडा म्हणजे अक्षय गुरव याचं. आणि नक्कीच तो त्याच्यासारखा एक खंदा गोलंदाज त्यांच्यामध्ये उपस्थित पाहायला गावेल. एक हा उलटीत सामना यावेळेला आपल्याला रंगताना पाहायला गावेल. महाथरार महामुकाबला. चला लवकरात लवकर इथे सामन्याला सुरुवात होते. आणि थोडा वेळ अगोदर पाहायला गेलं तर मैदान पूर्णपणे रिकामी झालं होतं आणि त्याच प्रकारे हा सामन्यामध्ये जोमाने इथे रंग भरला जातो. त्या प्रकारे प्रेक्षक पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने येताना पाहायला गावतायत. कचाकच भरताना पुन्हा एकदा मैदान पाहतोय. झुंजार प्रीमियर लीग महाथरार. बॅटर आला असेल ईशान आडिवरेकर. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती मॅन फ्रॉम मुरकवाडा स्मित शिवलकर. यस चला सामन्याकडे बोलूया. सामन्याला ऑन होते. वैयक्तिक कोड्यातलं पहिलं संघाच्या वतीनं पहिलं षटक 43 धावांचा पाठलाग. पहिलं षटक वैयक्तिक कोड्यातलं पहिला शुभम आला असेल. पहिला चेंडू ईशान आडिवरेकर. हो लाजवाब फटका. 2 धावांसाठी या 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर. संघाचा श्री गणेश या 2 धाव्याने होताना पाहायला गावते.
नक्कीच पहिला चेंडू होता, दमखम दाखवायचा केला होता विचार, पटका यशस्वी ते पार पडला. संघाचा श्री गणेश या 2 धाव्यांनी होताना पाहायला गवले. पहिलं षटक आपण पाहतो, शुभमच्या खांद्यावरती जबाबदारी. वेगवान गतीचा चेंडू टाकायचा केला होता विचार, पंचांचा डिसिजन. इथे येतोय व्हाईट बॉल. बघता भजी मागता बडी, समुद्रात मासा आणि तडीक मॉल. इथे आला असेल नक्कीच व्हाईट बॉल. यावलेला पुढचा चेंडू कशा प्रकारे समीकरण उरलाय. यस, अप्रतिम फटका, टांगा पलटी, घोडे फरार. 2025 झुंजार प्रीमियर लीगचा करारा चौकार. वा बाई वा, आपल्यातून फलंदाजी, आपल्यातून इथे मात्र आग उघडणारी फलंदाजी पाहायला गवते. ईशान एडिब्रेकर, मॅन फ्रॉम तुलसुंदे. तुलसुंदे गावाचा हा सितारा इथे चमकताना पाहायला गवतोय. नक्कीच म्हटलं जातं ना, दिवस गेला रेटा रेटीत आणि आले आता कापूस काढणीत. अशा प्रकारे तिथे फलंदाजी होताना पाहायला गवते. एक रेटा रेटी फलंदाजी, आपल्यातून फलंदाजी, दमखम दाखवणारी फलंदाजी दाखवताना पाहायला भेटतो तो ईशान. आणि नक्कीच बोलबाला राहिला असेल या मैदानावरती त्याचा. आणि हल्ल्यावरती हल्ला चढवला जातोय तो मात्र शुभम याच्यावरती. यापुढचा चेंडू अचूक टप्पा असेल यावेळेला, परंतु पंच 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 दंडित करताना पाहायला गावतायत. नियम क्रमांक 22 इथे मोडला जाईल. बाहुबलीमध्ये कटप्पा आणि गोलंदाजीमध्ये टप्पा अगदी गरजेचा असतो. टप्पा खोदून आणावा लागेल. यस, पुन्हा एकदा 2 धावांसाठी ड्राईव्ह केलाय, फटका सजवलाय आणि 2 धावा वसूल केले जातात. या 2 धावांनी धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती दुहेरी अंकांमध्ये 1/1 म्हणजे 11. यस, 11 धावा आपल्याला पाहायला गवतात. एकावर एक 11. पुढचा चेंडू शुभम याचा वेगवान चेंडू असेल. सुंदर फटका ड्राईव्ह केला जातोय. लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू सजवलाय आणि चेंडू सरळ प्रेक्षक गॅलरी मध्ये ट्रॅव्हल झालाय. 4 धाव्या चढण्याने 4 धाव्याने धावसंख्येमध्ये भर. 15 रन्स आपण पाहतोय स्कोर कार्ड वरती. स्कोर कार्ड झटपट वेगानं बदलताना पाहायला गवते. याही वेळेला फटका सजवला जातोय, परंतु क्षेत्ररक्षक असेल तैनात फील्ड केला गेला असेल चेंडूला. अंतिम चेंडूचा समाचार इथे कशा प्रकारे केला जाईल. ईशान आडिवरेकर, धावसंख्या स्कोर कार्ड वरती स्टेबल पाहतोय 15. यावेळेला अंतिम चेंडू असेल. पुन्हा एकदा खूपच खराब गोलंदाजी, खूपच खराब. आणि तितकंच मात्र तरबेज फलंदाज आपण पाहतो ईशान आडिवरेकर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 16. आता पाहूया कोणत्या संघ, 17 झालाय. या 17 यांनी खतरा कोणत्या संघाला होतो इथे खतरा. खतरा दाखवला जाईल का, खतरा डिटेक्ट केला जाईल का. टेम्परेचर हाय होत चाललंय, कुकरची शिटी वाजत चालली आहे. त्या प्रकारे हा सामन्याचा रंग भरत चाललाय. वा भाई वा, पुन्हा एकदा सुरेख फटका खेळायचा केला होता विचार, बॅटची कडा लागली, चेंडू ट्रॅव्हल झाला. येस, इथे पॉइंटच्या जिथे ट्रॅव्हल झालं. एकच धाव जोडली जाईल. एका धाव्यावरती ते समाधानी व्हावं लागेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती पहिल्या षटकाच्या अखेरीस 18 धावा, 18 रन्स आपल्याला पाहायला गवत आहेत. गोलंदाजी मार करून आलाय प्रज्योत अडिवरेकर. पाहतोय झुंजार क्रिकेट क्लब आयोजित ZPL चा महाथरार झुंजार प्रीमियर लीग. प्रज्योत आलाय गोलंदाजी मार्कून. वैतीकोट्यातल्या पहिल्या संघाच्या वतीने मला वाटतं दुसरं षटक. या वेळेला पंचांचा सिग्नल इथे काय येतोय पाहूया. इथे 4 धावा जोडले जातील. या 4 धाव्याने धावसंख्येमध्ये भर. 43 धावांचा पाठलाग, 43 रन टार्गेट आपण पाहतोय. आणि या वेळेला असं पंचांचा डिसिजन येत असतात. व्हाईट बॉल, अतिरिक्त धावांमध्ये ते वाढ केली जाते. 1+1 अशा प्रकारे 2 धावा जोडले जातील. मॅन फ्रॉम मुरुकवाडा असा हा कंदा फलंदाज स्मिथ शिवलकर टांगा पलटी मारायचा केला होता प्रयास, परंतु घटक्यावरती बोटाने जागेवरती पलटी तिथे पाहायला गवली नसेल. ती पलटी करावी लागेल आणि या पलटीवरती हल्ला चढवावा लागेल. याच इथे वेगवान फटका मारायचा केला होता विचार, बॅट घुमवली होती अलिबागला आणि चेंडू घुसला होता बैलबागला. आला असेल इथे डॉट बॉल. सुरेख गोलंदाजी कमबॅक केल्या जाते प्रज्योतच्या माध्यमातून. स्लोअर डिलिव्हरी यावेळेला केला जाईल. पांडा गोलंदाजी मार करून पुन्हा एकदा पांडाच्या माध्यमातून मिसफिल्ड होताना पाहायला गवते. खूपच निराश करताना पांडा इथे आपल्याला पाहायला गवतोय. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 2/6, 26 धावा, 26 रन्स. 43 धावांचा पाठलाग करायचा असेल. वेगवान चेंडू होता. पंचांचा सिग्नल इथे येतोय. नक्कीच व्हाईट बॉल. आणि नक्कीच क्राऊडचा आवाज थोडासा हाय हाय होत जाताना पाहायला गवतोय. ज्या प्रकारे टेम्परेचर हाय होत्या त्या प्रकारे क्राऊडचा आवाज हाय होताना पाहायला गवतोय. यावेळेला सुंदर फटका खेळायचा होता प्रयास, परंतु पार्थिव तिथे तैनात होता, पार्थ होता आणि नक्कीच फील्ड केला गेलाय. चेंडूला रोखला जातोय. यापुढचा चेंडू सुरेख चेंडू. यष्टी रक्षक आपण पाहत होतो पटणे, ओमकार पाटणे यावेळेला यष्टी रक्षकाच्या भूमिकेमध्ये. मॅन फ्रॉम डोंबिवली, डोंबिवली कडून बिलॉंग करणारा हा यष्टी रक्षक आपण पाहत होतो.
आणि या वेळेला त्याने केला असेल चमत्कार. स्मिथ शिवलकर सारख्या फलंदाजाला इथे डगआउट मध्ये परतावं लागेल आणि नक्कीच मोठं कलम इथे मोठा धक्का म्हणावा लागेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 27 धावा. अनु आलाय या वेळेला सुंदर पटका लाजवाब टायमिंग. ईशान अडिब्रेकर निनाद गोलंदाजी मार करून तयार होता आणि दमखम दाखवलाय या वेळेला. निनाद वरती चढवताना पाहायला गावतोय ते मोठे मोठे हल्ला. ईशान अडिब्रेकर फॉर्म मध्ये इथे पाहायला गावतोय. या वेळेला सुंदर पटका मारायचा केला होता विचार. मोबाईल मध्ये इंटरनेट आणि क्रिकेट मध्ये फुटवर्क अगदी गरजेचा असतो. तो फुटवर्कचा वापर केला जातोय आणि या वेळेला एसटीच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू. पंचांचा सिग्नल इथे येतोय नो बॉल आणि नो बॉल जेव्हा जेव्हा येतोय तेव्हा नक्कीच दबाव निर्माण होताना पाहायला गावतोय. 1+1 असे 2 धावा जोडले जातील. या 2 धावाने धावसंख्येमध्ये वाढ. 33 धावा 3 33 आणि या वेळेला सुंदर पटका खेळला गेला असेल. स्वतः कर्णधार तिथे तैनात होते. फील्ड केला जातोय चेंडूला आणि रोखला जातोय आणि याही वेळेला सुंदर पटका मारायचा केला होता विचार. निनाद गोलंदाजी मार करून तयार होता जिंकण्यासाठी. मला वाटतं पुन्हा एकदा वसूल केला जातोय पटका. मिलेंगे 4 तो बेडा होगा पार. इथे बेडा केला जातोय पार. अप्रतिम प्रहार. ईशान अडिब्रेकर मॅन फ्रॉम तुलसुंदे कडून बिलॉंग करणारा हा फलंदाज आपण पाहतोय. प्रत्येक चेंडूवरती चौकारांची आतिषबाजी. नक्कीच ढगातून पाऊस पडतो परंतु या ग्राउंड वरती ईशानच्या बॅट मधून चौकारांची लाईन नव्हताना पाहायला गावते. आपलातून फलंदाजी. 43 धावांचा पाठलाग करायचा असेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 37 धावा. या वेळेला निशांत आला असेल गोलंदाजी मार करून. सुंदर पटका खेळलाय आणि येतोय ते कडकडीत चौकार. वाकड्या तिकड्या बाबलीचा हिरवा हिरवा पाला आणि दूर दूर चौकार मारेगा पर झुकेगा नाही साला. मैं रुकेगा नाही मैं झुकेगा नाही. 2 धाव्यांची मला वाटते ते गरज. सामन्याला विजय. आरंभ केला जातोय आणि फायनल शॉट अंतिम शॉट पाहायला गवला 2 धाव्यांसाठी विनिंग शॉट आणि विजय संघ झाला असेल तो मात्र विठ्ठल रखमाई तुलसुंदे संघ. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पराभव झालेल्या संघाला नेक्स्ट मॅच साठी आमंत्रण. थँक्यू. आणि आता जो सामना झाला त्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी आहे तो ईशान अडवीरकर. त्यांनी आपलं पारितोषिक स्वीकारायचंय. ईशान अडवीरकर कृपया आपण मैदानात यायचंय. आपण पहिल्या दिवशीच्या सामन्यामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि मला वाटतं हे दुसरं पारितोषिक आपल्याला या सामन्यामध्ये मिळतंय. या मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरतोय तो मात्र ईशान अडिब्रेकर. मॅन फ्रॉम तुलसुंदे. लाजवाब फलंदाजी. अफलातून गोलंदाजी. नक्कीच फिंगर मॅजिक त्याच्या माध्यमातून पाहायला गावली होती. अफलातून गोलंदाजी तसेच अफलातून फलंदाजी सुद्धा होती आणि नक्कीच याचा मानकरी ठरलाय ईशान अडिब्रेकर. अभिनंदन करायचंय त्यांचं. त्यानंतर होणारा सामना टॉस करण्यासाठी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी मैदानात यायचं.
सामने अपेक्षेप्रमाणे जी कामगिरी आहे ती पुढच्या वर्षी तुम्हाला शुभेच्छा सह आणि चांगल्या उमेदीने आपण या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ अधिक तुमचा दोन्ही शुभेच्छा देतो. जिंकलेला आहे या ठिकाणी सामना होणार आहे तो पवनपुत्र जांभारी वर्सेस दत्त प्रसाद कुडली. नाणेफेक झालेली आहे. पवनपुत्र जांभारी यांनी नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी स्वीकारली. आमंत्रित केलं फलंदाजीसाठी दत्तप्रसाद कुडली संघाला. दत्तप्रसाद कुडली संघाला मी विनंती करेन की त्यांनी ताबडतोब आपलं क्षेत्ररक्षण सजवायचे. पवनपुत्र जांभारी वर्सेस दत्तप्रसाद कुडली. कुंदन रोहिलकर स्ट्राईक एंडला, नॉन स्ट्राईक एंडला आहे ते दीपराज. सलामीचे गोलंदाज केतन सारंग. पहिला चेंडू यॉर्कर लेन चेंडू होता. बॅटच्या कडेला लागून स्क्वेअर लेग मध्ये आलेला चेंडू एका धावेसाठी. धावसंख्येत भर आता बोलतायत एका धावसंख्येने एक धाव. षटकातील पुढचा चेंडू फेकण्यासाठी तयार. भक्तराज मलेकर यांनी पेव्हलिंग मध्ये यायचं. पुढचा चेंडू खराब चेंडू, दिशाहीन चेंडू. ऑफस्टिकच्या खूपच बाहेर होता चेंडू. पंचांनी वाईड घोषित केलंय. अतिरिक्त धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झाली 2. पुन्हा एकदा केतन. हो, सुंदर चेंडू. चेंडू मध्ये थोडासा रूम होता. एक चांगला रूम बनवला नाही फलंदाजाने. तो मारलेला चेंडू अप्रतिम शॉट म्हणावी लागेल. हलकेसे बॅकफुटवर आली नाही. डावा पाय पुढे घेऊन त्यांनी मारलेला चेंडू 4 धावांसाठी. धावसंख्या झाली 6. माझे मित्र भक्तराज मलेकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये आलेले आहेत. स्वागत आहे त्यांचं. वाईटच्या रूपाने 1 आणि 1 वाईड बॉल. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 8. गोलंदाजी
केतन यांच्याकडून पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा चेंडू फेकलेला आपल्या लय मध्ये आलेले नाही आहेत. दिशाहीन चेंडू फेकतायत. संतुलन बिघडलंय त्यांचं. हो, चेंडूला उंची होती, उंच करण्याचा प्रयत्न होता. बॅटच्या पट्ट्यात काही चेंडू आलेला नाही. स्वतःच्या शॉट, चुकीचा शॉट त्यांच्या लक्षात आले. थोडेसे निराश झालेले कुंदन रोहिलकर. आणि हा वाईट बॉल. ज्या पद्धतीने ते गेल्या वर्षी जुन्नर प्रीमियर लीगच्या पहिल्या पर्वामध्ये त्यांनी जे प्रदर्शन केलं कुंदन यांनी, ते प्रदर्शन या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यांना लव मिळत नाहीये. बघूया, अप्रतिम शॉट. 2 धावा मिळतात. या 2 धावसंख्येने धावसंख्या होते 14. हे पहिल्या षटक प्रगतीवर. पहिल्या षटकातील आतापर्यंत 3च चेंडू फेकून झालेत. म्हणजे किती महाग पुढे षटक आहे हे आपल्या लक्षात येईल. पुन्हा एकदा वाईड बॉल, वाईड आणि नो बॉलचा इथे त्यांनी पाऊस पाडलेला आहे. धावसंख्या झाली 16 आणि स्ट्रेट ड्राईव्ह 4 धावांसाठी. सुंदर पंच केलेला. धावसंख्या झाली 20. धावसंख्या झाली 2 चेंडू शिल्लक आहे षटकातील. अतिशय खराब गोलंदाजी केतन यांची. पुन्हा एकदा वाईड बॉल. पुन्हा एकदा वाईड बॉल. यानंतर समालोचन करतील माझे मित्र भक्तराज मलेकर. चार धावा. धावसंख्या झाली 26. अजूनही एक चेंडू शिल्लक आहे. हे षटक संपत नाहीये. भरपूर मोठं षटक घेतलंय. षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 26. यानंतर समालोचन करतील भक्तराज मलेकर. थँक्यू. भगवा आमचं झेंडा, भगवा आमचं रक्त, प्राणदेवीने राखीतो आम्ही स्वराज्याचे तख्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्याचे रक्त, आम्ही जन्मता आणि फक्त शिवभक्त. मी मराठी समालोचक भक्तराज मळेकर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. झुंजार प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरं हे चाललेलं असेल सामना, तो म्हणजे दत्तप्रसाद कोल्हे विरुद्ध पवनपुत्र जांबारी. दुसरं षटक घेऊन आलाय. गोलंदाजीसाठी असेल तो म्हणजे प्रतिका, एक रत्नागिरी गावचा एक सितारा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. अवांतर चेंडू पंचांनी दोन्ही हात समांतर केले. नक्कीच अवांतर चेंडू गेलाय. या ठिकाणी मात्र चांगला असा पंच केला होता दीपराज. एक मोठा त्याच्याकडे फटके मारण्याची ताकद आहे असा फलंदाज आहे. हा मात्र चांगला चेंडू होता. थोडासा बीट झाला होता परंतु चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये. मात्र 2 धाव मिळतात. टॅटूच्या गोलंदाजीवरती अप्रतिम अशी फलंदाजी करतो. धावसंख्या पोहोचली जाते ती म्हणजे तब्बल 29 धावा. पुढचा चेंडू घेऊन येतोय. पुन्हा एकदा प्रत्येक आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज झालाय. 5 चेंडू फेकून झालेत. 1 चेंडू शिल्लक असेल. पाहूया प्रतिकेचा पुढचा चेंडू टॅटू असेल गोलंदाजी मार्फत. हा मात्र पंचाने पुन्हा एकदा अवांतर चेंडू दर्शवला जातोय. पंचांच्या माध्यमातून 1 धाव. अवांतर मध्ये पुन्हा एकदा अवांतर. रात्रीच्या सत्रामध्ये मात्र व्यायाम करण्याची संधी मिळते पंचांना. या ठिकाणी मात्र मोठा पंच केलाय. मनगटाचा वापर चेंडूला दिलाय. हवाई सफर. नक्कीच मोठा प्रहार झालाय. दीपराजच्या बॅट मधून आलाय. खणखणी चौकार. धावसंख्या पोहोचली जाते ती म्हणजे तब्बल 35 धावा. 2 षटकाची समाप्ती. एक तिसरा षटक घेऊन आलाय तो म्हणजे निखिल. पाहूया निखिल काय करतो. हा मात्र चांगला चेंडू होता परंतु ऑब्जेक्टचा मारा केला होता. कुंदन रोहिलकर गुहागरचा टायगर म्हणून ज्याला ओळखलं गेलं होतं आणि गेल्या वर्षीची सुद्धा ट्रॉफी झेडपीएलची त्याने नावावरती केली होती. तोच कुंदन रोहिलकर फलंदाजीसाठी सज्ज झालाय. पाहूया निखिल असेल गोलंदाजी मार्फत. पुन्हा एकदा गोलंदाज. हा मात्र 9 चेंडू पंचांच्या माध्यमातून आणि जाहीर क्षेत्रामध्ये जातो चेंडू 1 धावेसाठी. अशा एकूण 2 धाव मिळतात. या चेंडूची धावसंख्या बदलली जाते. झटपट बदलली जाते. धावसंख्या झाली 37 धावा. पुढचा चेंडू निखिल याचा कुंदनसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता. बीट केलं जात आहे. कुंदनच्या मध्ये थोडीशी बॅट मधून कोणते मोठे प्रहार पाहायला मिळत नव्हते. कुंदन गुहागरचा टायगर, मॅन फ्रॉम आजगोली गावातून बिलॉंग करणारा हा फलंदाज आहे. एक मोठं नाव आहे. खारवी समाजाची शान आहे कुंदन रोहिलकर. पाहूया फलंदाजीसाठी तयार आहे. गोलंदाजीसाठी तयार आहे तो म्हणजे निखिल. पुन्हा एकदा अवांतर चेंडू. अवांतर मारा मात्र खूप पाहायला मिळतो तो म्हणजे पवनपुत्र संघाकडून. पहिल्याच
सामन्यामध्ये मात्र सुरेख अशी गोलंदाजी केली होती निखिल याने आणि टॅटू याने. त्यानंतर मात्र थोडस षटक मात्र मागडे फेकताना पाहायला मिळते. धावसंख्या झाली ती म्हणजे 38 धावा. अखेरचा चेंडू पुन्हा एकदा, हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू मात्र सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू जातोय निर्धाव. 3 षटकाच्या समाप्ती अखेर संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे बिनबाद 38 धावा. चौथं षटक कोणाच्या हातामध्ये दिलं जात आहे, कोण येतंय हाताळण्यासाठी? चौथं षटक हाताळलं जात आहे. प्रतीक येतोय. टॅटू एक मोठा सितार आहे रत्नागिरी संघाकडून खेळणारा. पेट किल्ल्याचा हा सितारा आपल्याला पाहायला मिळतोय टॅटू. बघूया कशा प्रकारे गोलंदाजी करेल टॅटूचा पुढचा चेंडू दीपराजसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता, चांगला पंच केलाय. दीपराजच्या बॅट मधून मात्र येतोय खणखणीत, 2 धाब्यासाठी जातोय. फटका आलाय, अप्रतिम असा फटका सजवला जातोय दीपराजच्या बॅट मधून. पुढचा चेंडू, हा मात्र पुन्हा एकदा पंचांकडून अवांतर चेंडू दर्शवला जातोय. 1 धाव मिळते. धावसंख्या बदलली जाते ती म्हणजे 41 धावा. 41 लॉट्स ऑफ नो विकेट्स. या ठिकाणी मात्र नक्कीच चांगला चेंडू फिरकीचा या ठिकाणी वापर केला होता. फिंगर रोल केले होते आणि मात्र नक्कीच चेंडू निर्धावालाय. पुढचा चेंडू अचूक टप्प्यावरती गोलंदाजी, परंतु या ठिकाणी मात्र दिशा बदलताना पाहायला मिळतोय. दिशा मात्र चुकलेली. धावसंख्या मात्र 42 वरती पोहोचली जाते. पुढचा चेंडू, हा मात्र चांगला चेंडू होता, चांगला पंच केलाय. येतोय दीपराजच्या बॅट मधून खणखणीत चौका. पुढचा चेंडू पुन्हा एकदा, हा मात्र चांगला चेंडू होता. या ठिकाणी मात्र यष्ट्यांचा वेध घेतला आणि मात्र या ठिकाणी बाद झाला. यू मिस आय हिट डेफिनेटली फिट. नक्कीच बाद झालाय तो म्हणजेच दीपराज पावरी. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा श्रेयस मात्र फलंदाजीसाठी गेला होता, तो सुद्धा डगआउटच्या अस्त्राला पुन्हा एकदा परतला जातोय. चांगल्याशी गोलंदाजी हॅट्रिक चेंडू असेल तो म्हणजे प्रतीक याचा. टॅटू काय करतोय पाहूया. हॅट्रिकचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल. स्ट्राईक वरती फलंदाज असेल सुबोध, पाहूया काय करतोय सुबोध. हा मात्र चांगला चेंडू होता. लेग ब्रेकचा वापर केला होता. बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धाब्यासाठी. एका धाब्याने संघाची धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 47 धावा. 2 गड्यांच्या मोबदल्यात 47 धावा. 4 षटक हाताळून झाले तर 5वं षटक हाताळण्यासाठी येतोय पियुष. काय करतोय पाहूया. पियुष असेल गोलंदाजी मार्फती. पियुष आलाय, पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करेल. एक नवोदित गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातंय. पाहूया गोलंदाजीसाठी तयार झालाय पियुष. कशा प्रकारे फलंदाजी करेल तो म्हणजे कुंदन रोईलकर. पहिला चेंडू अवांतर, नो चेंडू आणि जाहीर क्षेत्रामध्ये 1 धाव. अशा एकूण 2 धाव मिळतात. धावसंख्या पोहोचली जाते 49 वरती. पाहूया कुंदन मात्र अजूनही मैदानामध्ये आहे. कुंदनच्या बॅट मधून मोठे प्रहार पाहायला मिळाले नाहीत, परंतु पुन्हा एकदा अवांतर चेंडू आणि जाहीर क्षेत्रामध्ये जातो चेंडू. एका धावेसाठी एकूण 2 धाव मिळतात. या ठिकाणी मात्र संघाचं अर्धशतक प्रगती फलकावरती लागले ते म्हणजे दत्तप्रसाद एक मोडा संघाचे. धावसंख्या झाली 51 धावा. या ठिकाणी मात्र दुसरा गोलंदाज यूज केला जातोय. गोलंदाजी मार्फती सज्ज झालाय. ओव्हर चेंज केली जाते. नक्कीच ईश्वर आलाय गोलंदाजी मार्फती. पुन्हा एकदा याच्या सुद्धा हातातून चेंडू दिशा मात्र बदलली जाते. लाईन आणि लेंथ मात्र नक्कीच आपल्याला चांगली पाहिजे या ठिकाणी, परंतु आपण चुकली जाते. आता मात्र चांगला चेंडू होता, चांगले लाईन पकडली जाते. अचूक टप्पा मात्र फेकला जातोय ईश्वरच्या माध्यमातून. आणि पुन्हा एकदा पंचांना व्यायाम करण्याची संधी. रात्रभरामध्ये खूपच सारा व्यायाम करताना पाहायला मिळतोय कोलकांड सर. नक्कीच या ठिकाणी मात्र चेंडू जातोय निर्धाव सरळ टॅटूच्या हातामध्ये. पुढचा चेंडू कुंदनसाठी. कुंदनच्या बॅट मधून येईल का मोठा प्रहार? नक्कीच झालाय प्रहार. चेंडूला तडी पार केला येतोय खणखणीत चौकार. 57 धावा स्कोर कार्ड वरती लागले. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन आलाय ईश्वर. हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू मात्र चांगला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ते म्हणजे प्रतीकच्या माध्यमातून. पुढचा चेंडू घेऊन येतोय पुन्हा एकदा ईश्वर कुंदनसाठी. कुंदन रोईलकर एक शान म्हणून ज्याला ओळखलं जातं. नक्कीच चेंडू जातोय चौकारासाठी. धावसंख्या पोहोचली जाते 61 धावा. पुढचा चेंडू ईश्वर याचा. हा मात्र चांगला चेंडू होता. लेग ब्रेकचा वापर केला होता. चेंडू गेलाय सरळ यष्टिरक्षकाच्या हातामध्ये. यष्टिरक्षण कोणतीही चूक करत नाही. धावसंख्या पोहोचली जाते ती म्हणजे 61 धावा आणि 62 धावांचं उद्दिष्ट समोर ठेवलंय. कशा प्रकारे लक्ष पार केलं जाते 62 धावांचं आपण नक्कीच पाहू.
थोड्या वेळानंतर सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा दऱ्यातून नाद गुंजला हा महाराष्ट्र माझा. रयतेच्या मनावरती मातेच्या कणावरती इतिहासाच्या पानावरती आणि विश्वासाच्या प्रमाणावरती राज्य करणारा राजा म्हणजे माझा राजा शिवछत्रपती. गजर क्रिकेटचा सोहळा आनंदाचा याची देही याची डोळा आज या जांभारी नगरीमध्ये रंगला जातोय. क्रिकेटचा महासंग्राम झुंजार प्रीमियर लीग सामन्यासाठी आलाय तो म्हणजे फलंदाज, तो म्हणजे केतन सारंग. नॉन स्ट्राईक वरती असेल समीर, गोलंदाज असेल फैजान मुल्ला. एक राजापूर एक्सप्रेस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. हा मात्र चांगला चेंडू होता. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी थोडासा उसळी घेणारा चेंडू पाहायला मिळाला तो म्हणजे फैजानच्या माध्यमातून. केतन याला मात्र चेंडू समजत नाही. पुढचा चेंडू, हा मात्र चांगला चेंडू. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ती फैजानच्या माध्यमातून. केतन याला मात्र रोखून धरलं जातंय. हाही चांगला चेंडू होता, मात्र प्रहार केला जातोय. चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये 2 धाब्यासाठी. 2 धाब्याने संघाची धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली 2 धावा. स्वतःचा श्री गणेश झालाय, संघाचा सुद्धा श्री गणेश झालाय 2 धाब्याने. 3 चेंडू फेकून झाले असतात, धावसंख्या झाली 2 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा फैजान मुल्ला, राजापूर एक्सप्रेस. हा मात्र चांगला चेंडू होता. काय गोलंदाजी, काय रफ्तार टाकली होती. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली फैजानच्या माध्यमातून. पाहूया पुढचा चेंडू फैजानाचा. हाही चांगला चेंडू. या ठिकाणी मात्र ढोपरं टेकायला लावली आहेत, नतमस्तक व्हायला लावलंय ते म्हणजे फैजानाने केतन याला. अप्रतिम गोलंदाजी फैजानच्या माध्यमातून. पुढचा चेंडू, हाही चांगला चेंडू होता. नो चेंडू पंचांच्या माध्यमातून नो चेंडू दर्शवला जातोय. नक्कीच धावसंख्या पोहोचली जाते 3 धावा. पुढचा चेंडू फैजानाचा. हा मात्र स्लोवर पद्धतीचा चेंडू फेकला होता. चेंडू जातोय निर्धाव. पहिलं षटक संपलं. पहिल्या षटकाची समाप्ती कर संघाची धावसंख्या झाली 3 धावा. गोलंदाजीसाठी आलाय कुंदन रोहिलकर, आयकॉन खेळाडू अजगोली संघाचा. अजगोली संघाकडून वारंवार खेळताना पाहायला मिळतो. ओव्हर असू दे, अंडर असू दे, दोन्ही मध्ये बोलबाला असणारा हा गोलंदाज आहे. परंतु या ठिकाणी नो चेंडू दर्शवला जातो. जाहीर क्षेत्रामध्ये जातो चेंडू एका धाब्यासाठी. एकूण 2 धाव मिळतात. 2 धाब्याने संघाची धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली 5 धावा. पुढचा चेंडू, हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू जाईल सीमा पार. येतोय कणकणी चौकार. समीरच्या बॅट मधून आलाय चौकार. धावसंख्या बदलली 9 धावा. दुसरं षटक हाताळण्यासाठी आला होता कुंदन, परंतु त्यावरती प्रहार केले. या ठिकाणी मात्र नक्कीच क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 2 धावा वाचवले जातात आपल्या संघासाठी. हा मात्र चांगला चेंडू होता. चांगला पंच केलाय. चेंडू गेला जाहीर क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा 2 धाब्यासाठी. धावसंख्या बदलले 11 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येईल कुंदन रोहिलकर. गोलंदाजी मार्ग सज्ज असेल. फलंदाजीसाठी सज्ज आहे तो म्हणजे समीर. हा मात्र मोठा प्रहार केलाय. नक्की चेंडू गेलाय सीमा पार 4 धाब्यासाठी. अप्रतिम अशी खेळी करतो. आता मात्र समीरच्या बॅट मधून खणखणीत येते चौकार. अशीच खेळी जर आपण केतन याने केली असते तर धावसंख्या थोडीशी बदलली असती, परंतु धावसंख्या पोहोचली जाते ती म्हणजे 15 धावा. पुढचा चेंडू, हा मात्र चांगला चेंडू होता. हेलिकॉप्टर मारण्याचा प्रयत्न होता. हेलिकॉप्टर मात्र जागेवरती स्थिर राहिलं होतं, झरपटी गेलं होतं. कोणती धाव मिळत नाही. चेंडू मात्र अवांतर फेकला जातोय. धावसंख्या झाली 16 धावा. पुन्हा एकदा अवांतर चेंडू, नो चेंडू. धावसंख्या झाली 17 धावा. चेंडूवरती 2 धावा येतात. धावसंख्या झाली 2 षटकात समाप्त केर 19 धावा. 19 धावा झाल्यात. गोलंदाजीसाठी आलाय पुन्हा एकदा फैजान मुल्ला असेल. गोलंदाजी मार्फत हा मात्र चांगला चेंडू होता. नो चेंडू पंचांच्या माध्यमातून दर्शवला जातोय. नो+1. नक्कीच
2 धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. हा मात्र चांगला चेंडू तो पुन्हा एकदा बलवट टप्प्याचा चेंडू फेकला होता. ब्रह्मास्त्र यूज केलं या ठिकाणी बायच्या स्वरूपात. 1 धाव मिळते. पुन्हा एकदा फैजान. हा मात्र चांगला चेंडू होता. नक्की चेंडू जातोय निर्धाव. चांगलीशी गोलंदाजी मात्र पाहायला मिळते फैजानच्या माध्यमातून. अशी जर आपण गोलंदाजी पहिल्याच सत्रांमध्ये केली असती तर नक्कीच आपल्याला चांगलंच योगदान मिळालं असतं. धावसंख्या झाली 23 धावा. ज्या प्रकारे म्हटलं जातं ना की एक म्हण आहे मराठीमध्ये, जत्रा झाल्यावरती दुकानं मांडून काही गरज नाही, त्या प्रकारची मात्र या ठिकाणी खेळ फैजानच्या माध्यमातून पाहायला मिळते. अशा प्रकारची आपण जर गोलंदाजी पहिल्या सत्रांमध्ये केली असती तर नक्कीच आपण पुढे थोडस पाहायला मिळालं असतं. हा मात्र चांगला चेंडू होता. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू. केतन याला मात्र समजत नाही. चेंडू जातोय निर्धाव. पुढचा चेंडू फैजान याचा केतनसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता परंतु पंचाने दंडित केलं जात आहे. पंचाने दंडित केलंय आणि 1 धाव. नक्कीच एकूण 2 धाव मिळाल्यात चेंडूवरती. पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू होता. बीट केलं जात आहे. केतन मात्र वारंवार बीट केलं जात आहे. गेल्या वर्षी मात्र सुरेख अशी कामगिरी केली होती केतन याने, परंतु यावर्षी मात्र थोडासा कमीपणा या ठिकाणी पाहायला मिळतोय. बॅटिंग मध्ये कमीपणा पाहायला मिळतोय केतनच्या. हा मात्र चांगला चेंडू होता. यॉर्कर पद्धतीचा चेंडू. षटक संपलंय. धावसंख्या मात्र रोखून धरली जाते 25 धावा. पाहूया चौथं षटक कोणाच्या हातामध्ये, कोण येते हाताळण्यासाठी चौथं षटक. मला वाटतंय सुबोध येतोय गोलंदाजीवरती. धावसंख्या पोहोचली जाते ती म्हणजे 25 धावा. श्रेयस आलाय गोलंदाजी मार्गवरती. पाहूया पुढचा चेंडू. गोलंदाज असेल श्रेयस पनस्कर. एक नावाजलेला गोलंदाज आहे. अष्टपैलू खेळाडू ज्याच्याकडे पाहिलं जातं. हा मात्र चांगला चेंडू होता परंतु पंचांनी त्याला दंडित केलाय. अवांतर चेंडू, वाईड चेंडू. 1 धाव मिळते अवांतरच्या स्वरूपात. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. धावसंख्या झाली 27 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येतोय. हा मात्र चांगला चेंडू होता. बीट केलं जात आहे. फलंदाज मात्र बीट नक्कीच जकडून ठेवण्यामध्ये यशस्वी. श्रेयशाला आता मात्र चांगला पंच केलाय. चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. धावसंख्या मात्र बदलली जाते. धावसंख्या झाली 28 धावा. पुढचा चेंडू श्रेयशाचा. हा मात्र चांगला चेंडू होता. चांगला पंच केलाय परंतु त्या ठिकाणी मात्र शॉर्ट रन. त्या ठिकाणी मात्र सुपरमॅन पाहायला मिळाला होता. तो म्हणजे दीपराज पावरे. फ्लाइंग जेट म्हणून ज्याला पाहायला मिळतं. वाईट +1. एकूण 2 धाव मिळत आहेत. धावसंख्या पोहोचली जाते 30 धावा. हा मात्र चांगला चेंडू होता. चांगला पंच केलाय. चेंडू गेलाय पुन्हा एकदा सीमा पार 4 धावेसाठी. धावसंख्या पोहोचली जाते 34 धावांवरती. पुढचा चेंडू घेऊन येईल. अखेरचा चेंडू श्रेयस पनस्कर समीर साठी. समीर मात्र फलंदाजी तरबेज करतोय. हा मात्र निर्धाव पद्धतीचा चेंडू होता. नक्कीच चेंडू जातोय निर्धाव. षटक संपल्याची खूण येते पंचांच्या माध्यमातून. धावसंख्या झाली ती म्हणजे 34 धावा. चौथं षटकाला घेऊन तो म्हणजे सुबोध. 5वं षटक घेऊन आलाय सुबोध. काय करतो पाहूया. सुबोध असेल गोलंदाजी मार्फत केतनच्या विरोधात. हा मात्र चांगला चेंडू होता. आखूड टप्प्याचा चेंडू परंतु त्याला मात्र पाठवून दिलं सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. धावसंख्या बदलली जाते 38 धावा. पाहूया पुढचा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू. पुन्हा एकदा स्टायलिश फटका खेळला होता परंतु चेंडू मात्र सीमारेषेलगत गेला होता. क्षेत्ररक्षक मात्र तैनात आहे. कोणतीच धाव मिळत नाही. चेंडूवरती मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू फेकला जातोय. 1 धाव मिळते. पुढचा चेंडू सुबोध याचा. धावसंख्या 39 वरती. हा मात्र चांगला चेंडू होता. बॅटची कडा घेतली आहे चेंडूने. चेंडू गेलाय जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. धावसंख्या झाली ती म्हणजे 40 धावा. पुढचा चेंडू सुबोध याचा केतनसाठी. हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू मात्र क्षेत्ररक्षण होतोय त्या ठिकाणी. कोणती धाव मिळत नाही. पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हा मात्र चांगला चेंडू पुन्हा एकदा गेला सीमारेषेच्या बाहेर 4 धावा. धावसंख्या झाली 44 धावा. अखेरचा चेंडू. अखेरच्या षटकातील अखेरचा चेंडू. पाहूया सामना मात्र
विचार केला तर दत्तप्रसाद कुळली संघाच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतोय. सामना विजयी झाला दत्तप्रसाद कुळली संघ आणि पराभूत झालाय संघ तो म्हणजे पवनपुत्र जांभारी. थँक्यू. आताच झालेल्या मॅच साठी मॅन ऑफ द मॅच ठरलाय तो म्हणजे दत्तप्रसाद कोळी संघाचा वन अँड ओनली गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकर. झालेला सामना त्याच्यामध्ये मॅन ऑफ द मॅच म्हणून ज्यांना गौरव करणार आहे ते सुंदर रोहिलकर. ते आपण मैदानात यावं. कुंदन रोहिलकर. गणेश वासावे गौरव करताना कुंदन रोहिलकर. नक्कीच तोसुंगे आणि गावड्या पेरे या संघाची बॉलिंग लाईनअप आपण बघितले. खूपच छान बॉलिंग लाईनअप आहे संघाकडे. आणि आठवण क्रिकेट म्हटलं की बॉलिंग साईड असणं जरुरी असतं. ती त्या दोघांकडे असल्यामुळे ते दोन संघ अव्वल स्थानी आहेत. आमच्या दोन्ही संघाकडे बॉलिंग साईड थोडी कमी होती त्यामुळे आम्ही दोन संघ बाहेर पडलो. संघाची ओव्हरऑल आपण आत्ताचे जिल्ह्यात क्रिकेट संघ बनवले चांगले बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये आयकॉन सर जे आहे पैशांमध्ये घेतल्यामुळे त्यातून जे दोन त्याचा ओव्हरऑल परिणाम झाला का? परिणाम म्हणण्यापेक्षा स्पर्धा दर्जेदार झाले यात काही शंका नाही. तर या पद्धतीने 2 वर्ष आपण फक्त खारगी समाज बघत होतो. आता तुम्ही काहीतरी नवीन प्रयत्न केलाय त्यातून प्रेक्षकांना चांगला आनंद मिळेल. तेव्हा अपेक्षित हेच होतं की आपण आरवी म्हणून एकत्र खेळवतो आणि प्लेअर आपल्याला परिचयाचे होते आणि त्यांची गोलंदाजी आणि फलंदाजी याच्याबद्दल आपल्याला बरीचशी माहिती असल्या कारणानं आपण त्यांच्यासमोर त्यांना कसं फेस करायचं हे आपल्याला ज्ञात असल्यामुळे आपण त्या पद्धतीनं आपले पुढची व्यूहरचना करत होतो. पण आत्ता आपण ओपन स्पर्धा ठेवल्यामुळे अनेक नवनवीन खेळाडू संपूर्ण आपल्या राज्यभरातून आल्यामुळे या गेममध्ये अनेक प्रकारचे बदल झालेले आपल्याला या सामन्यातून दिसत आहेत आणि नवीन नवीन खेळाडू या मैदानात उतरल्यामुळे या मॅचेसचा जो पॅटर्न आहे तो पूर्ण बदललेला आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं. आत्ता क्वार्टर फायनलचा सामना जो शेवटचा होतो तो लगेचच सुरू करण्यात येईल आणि त्या जे 2 संघ क्वालिफाय झालेले आहेत ते म्हणजे ऑल स्टार कुडली हा संघ 3 सामने विजयी होऊन आघाडीवर आहे. दत्तप्रसाद जांभारी 2 सामने विजयी झालेले आहेत. हे 2 संघ क्वालिफाय झालेत. या 2 संघामध्ये आता सामना होईल तो आहे क्वार्टर फायनलचा सामना. त्या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्याला सेमीफायनलचं तिकीट मिळेल. त्या दोन्ही संघांना मी कर्णधारांना विनंती करतो की त्यांनी लगेचच मैदानावरती यायचंय आणि नाणेफेक करायचे. ऑल स्टार कुठली दत्तप्रसाद जांभारी. दोन्ही संघाच्या कारणाने कृपया मैदानामध्ये यायचंय. क्वार्टर फायनलचा सामना अतिशय महत्वाचा सामना
कृपया दोन्ही करणार आम्ही आजच्या दिवसातील आजच्या डे नाईट सामन्यातील हा शेवटचा सामना आहे. सामना लगेचच सुरू करायचा आहे. वेळ संपत आलेली आहे. जवळजवळ वेळ संपलेली आहे. जी टायमिंग आहे ती हा शेवटचा सामना लगेचच सुरू करायचा आहे. दोन्ही कर्णधारांना मी शुभेच्छा देतो. टॉस करण्याआधी मला तुमच्याशी बोलायचं आहे की ओव्हरऑल आजच्या दिवसाचे सामने हे अप्रतिम झाले आणि सर्व प्रेक्षकांना खुश करण्यासारखे होते. क्वार्टर फायनलचा सामना आणि सांगा तुम्हाला जिंकायचं दोघांसाठी आहे. शुभेच्छा. टॉस झाल्यानंतर आम्ही ठरवू गेम करायचा. माझ्या टीमवर मला पूर्ण विश्वास आहे. आम्ही नक्कीच चांगला गेम करू. टीम जिंकू आम्ही दोन करू सामना जिंकायला करू. मला काय कॉन्फिडन्स आहे की आपण दुसऱ्या लेवलला जाऊन आपला हा सामना करायचा आहे आणि त्या दृष्टीने आपण काय योजना केलेली आहे. आमचे जसे आहे त्याच स्पिरिट दोन्ही संघाच्या कर्णधारांनी या ठिकाणी स्वतःचा आत्मविश्वास इथे दाखवलेला आहे आणि आता टॉस आपण करतोय. कोण म्हणणार आलेला आहे टॉस जिंकलेला आहे. धावांमध्ये रखायचं आहे आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश करायचा आहे. तुम्हाला धरून करायचं आहे सिच्युएशन प्रवेश करायचा आहे. तुम्हाला दोन्ही कर्णधारांना मी शुभेच्छा देतो. हा या स्पर्धेतील पहिला उपउपांत्य फेरीचा सामना दत्तप्रसाद जांभारी वर्सेस ऑल स्टार विठ्ठल रखमाई यांच्या दरम्यान होणार आहे. तर या स्पर्धेसाठी देणगी आलेली आहे तन्मेश हृदयनाथ कटनाक 1000 रुपये, तन्मेश हृदयनाथ कटनाक 1000 रुपये आणि कुमार शारविल किशोर कोलकाण 1000 रुपये. या देणगीदारांचे आभारी आहे कुमार शारविल किशोर कोलकाण यांच्याकडून 1000 रुपये. तर मी म्हणत होतो या सामन्याबद्दल दत्तप्रसाद जांभारी वर्सेस ऑल स्टार कुडली. नाणेफेकीचा कल ऑल स्टार कुडलीच्या बाजूने लागलेला. या अ गटातील लीग सामने संपलेले आहेत. अव्वल स्थानावरती आहे तो ऑल स्टार आणि दुसऱ्या स्थानावरती आहे तो दत्तप्रसाद जांभारी. करो या मरो असा हा सामना. या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्या संघाला सेमीफायनलचं तिकीट मिळेल. सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे. दत्तप्रसाद जांभारीचे सलामीची जोडी मैदानात अवतरेल. या दिवसातील हा शेवटचा सामना उपउपांत्य फेरीचा सामना. दोन्ही संघ अतिशय तुल्यबल असे आहेत. दोन्ही साईडला तगडे फलंदाज, तगडे गोलंदाज, तगडे क्षेत्ररक्षक, तगडे विकेट किपर. नितीन वासावी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती करेन की पॅव्हलियन मध्ये यायचंय. माझे सहकारी जुने मित्र त्यांनी पॅव्हलियन मध्ये यायचंय. सलामीची जोडी मैदानात अवतरली. रजत आणि पाटणे. पाटणे हे डोंबिवलीचे आहेत. दर्जेदार खेळाडू आहेत. ओमकार पाटणे मॅन फॉर डोंबिवली, दर्जेदार फलंदाज. प्रेक्षकांचा उत्साह वाढलेला आहे. भैरीदेवाचं नामस्मरण या ठिकाणी चाललंय. ईशान सलामीचे गोलंदाज, राईट हँड राऊंड द विकेट. हा पहिला सामना उपउपांत्य फेरीचा अ गटातील दत्तप्रसाद जांभारी वर्सेस ऑल स्टार. स्टार सामन्याला सुरुवात होते. ईशान वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं पहिलं षटक घेऊन आले. पहिल्या षटकातील पहिला चेंडू, सुंदर चेंडू, रॅपिड बॉल होता. ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता. चांगला चेंडूला सन्मान दिलेला, सुरक्षात्मकरित्या खेळलेला हा चेंडू मिस्टर पाटणे यांनी
सुंदर गॅप शॉट, लावले की गॅप शॉट, अप्रतिम शॉट. चेंडूला दिशा दिली, एक्स्ट्रा कव्हर मधून चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेला. 4 धावांसाठी लावले शॉट म्हणावे लागेल, अप्रतिम शॉट. चांगलं टायमिंग, चांगली बॉडी लँग्वेज होती. या ठिकाणी हलकासा कलायुम का इस्तेमाल किया था पाटणे यांनी. दरम्यान पुढचा चेंडू ईशान यांचा, षटकातील 3रा चेंडू. चेंडू निर्धाव, हो क्लीन बोल्ड, बॅटच्या टोला लागून हलकासा टोला लागला. या आधीच्या सामन्यामध्ये सुद्धा ते अशाच पद्धतीने बाद झाले होते. पाटणे त्रिफलाचीत बाद झालेत. आता फलंदाजीसाठी आलेत ते श्रेयस. पहिला धक्का तसा जांभारी संघाला 4 या धावसंख्येवरती. आतापर्यंत 3 चेंडू फेकून झालेत. पहिला चेंडू निर्धाव, दुसरा चेंडूवरती गॅप शॉट केले होते पाटणे, 4 धावा. तिसऱ्या चेंडूवरती त्यांना क्लीन बोल्ड केलं. ब्लॅक एक प्रकारचा ब्लॉक बॉल टाकला होता, कोणतीही संधी दिली नाही. त्रिफलाचीत बाद झाले. ईशान राईट हँड राऊंड द विकेट स्ट्राईकला येते श्रेयस. उजव्या हाताने फलंदाजी करतायत. गोलंदाजीसाठी तयार ईशान. ईश्वर यांच्या मला वाटतं डोळ्यात काहीतरी गेलेलं आहे. निनाद त्यांचं नाव, माफ करा. फलंदाजीसाठी तयार निनाद. ईशांत गोलंदाजी करतायत. स्ट्राईक नॉन स्ट्राईक एंडला येते प्रज्वल. सुंदर शॉट, सुंदर शॉट, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण ऑन साईडला. चेंडू पुढचा चेंडू टाकण्यासाठी ईशांत राईट हँड राऊंड द विकेट. हो सुंदर शॉट, 4 धावा, 4 धावा. एकूण धाव संख्या झाली 8. ईशान षटकातील 5. शेवटचा चेंडू फेकतील. आतापर्यंत 8 धावा देऊन 1 गडी बाद केलाय पाटणे यांच्या रूपाने. आणि हा वाईड बॉल, जलद गतीने टाकलेला चेंडू, डोळ्याची पापणी मिटते न मिटते. तो चेंडू विकेट किपरला सुद्धा क्रॉस करून निघून जातोय. एवढी गती होती चेंडूला. 2 धावा मिळतात. 22च्या रूपाने 1 आणि वाईडचा 1. एकूण धाव संख्या झाली 10. ईशान थोडस संतुलन बिघडलंय, रॅपिड करण्याचा प्रयत्न आहे या ठिकाणी. बघूया पुढचा चेंडू कशा पद्धतीने फेकतात. हो सुंदर शॉट, शॉट मध्ये ताकद नव्हती आणि षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या आहे ती 10. 1 गडी बाद झालाय पाटणे यांच्या रूपाने. ओंकार पाटणे मॅन फॉर्म डोंबिवली यांना ईशान यांनी त्रिफलाचीत बाद केलं होतं. 4 धावा काढून ते बाद झाले होते. कव्हर शॉट केले होते, ते अप्रतिम शॉट गॅप केले होते आणि ते त्रिफलाचीत बाद होऊन तंबूत परतले. प्रज्वल आता स्ट्राईकला जातील. नॉन स्ट्राईक एंडला चालले ते निनाद. नवीन गोलंदाज आलेत ते सलीम लांबे. रॅपिड बॉलर आहेत, चांगले व्हेरिएशन आहे, चांगल्या फ्लेवर मध्ये गोलंदाजी करतात. सलीम गडकरी. हो सुंदर चेंडू, यॉर्क करण्याचा प्रयत्न, चांगला प्रहार केला होता परंतु शॉट मध्ये ताकद नव्हती, टायमिंग नव्हतं. पुन्हा एकदा मिस्टर गडकरी. हो विकेट किपरची हलकीशी अपील, झेलसाठी पंचांनी फेटाळून लावली. बॅट आणि चेंडूचा कोणताच संबंध नव्हता. या ठिकाणी थोडस कानमंत्र देताना या ठिकाणी जो बॅटचा फेस आहे तो ओपन केला पाहिजे. थोडस असं झाकल्यासारखं वाटतं. जर बॅटचा जो फेस आहे तो ओपन ठेवला तर नक्कीच बॅट मध्ये चेंडू नक्कीच येईल. दरम्यान पुढचा चेंडू. हो या ठिकाणी मिस फिल्डिंग विकेट किपरची. चेंडू अडवता आला असता, विकेट किपर आला, चेंडूला उंची होती. या ठिकाणी फंबल पडलाय. धावसंख्या झाली 11. डबल 1. 11 धावसंख्या झाली. 1 गडी बाद झालाय. स्ट्राईकला आहे ते प्रज्योत. गोलंदाजीसाठी तयार. फुलटा चेंडूचा फायदा उचलतात का ते पाहूया. ऑन साईडला क्षेत्ररक्षक होता, त्याला चेंडू अडवता आला असता, फक्त चेंडू पाहत राहिले. थोडीशी ट्राय केली असती, थोडासा प्रयत्न केला असता, नक्कीच चेंडू कलेक्ट झाला असता.
त्यांना अडवता आलं असतं, 4 धावा वाचवता आले असते, परंतु त्यांना कोणतेही प्रयत्न न केल्यामुळे चेंडू गेला सीमारेषा पार 4 धावांसाठी. धावसंख्या झाली 15. चांगल्या पद्धतीची फलंदाजी करावी लागेल. समोरच्या संघाचा जर आपण विचार केला तर 60-70चा स्कोअरची या ठिकाणी आवश्यकता आहे. गडकरी आणि या सुद्धा 4 धावा. सुंदर बल्लेबाजी या ठिकाणी पाहायला मिळते प्रज्योत यांच्याकडून. धावसंख्या झाली 19. पुन्हा एकदा सलीम गडकरी राईट हँड राऊंड द विकेट. प्रज्योत यांना हो शॉट खेळण्याचा प्रयत्न केला. शॉट खेळण्याच्या नादामध्ये गतीचा अंदाज आला नाही आणि फलंदाज बाद झालेत ते प्रज्योत. 2 गडी बाद झालेत. धावसंख्या झाली ती 19. हे दुसरं षटक प्रगतीवर आहे. एक चांगली धावसंख्या स्कोर बोर्ड वरती आहे. षटक संपलंय. 2 षटकांची समाप्ती झाली. धावसंख्या स्कोर बोर्ड वरती 19 आहे. म्हणजे 9.5च्या सरासरीनुसार धावफलक हलतं राहिलंय. आता फलंदाजीसाठी आलेत ते निनाद आणि गोलंदाजीसाठी आलेत ते ईशान. मयुरेश फलंदाजी नॉन स्ट्राईक एंडला आहे. सुंदर शॉट, अप्रतिम शॉट. हो तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्या किती फ्रंट नंबर 4 धावा. गुड डिसिजन या ठिकाणी. निनाद याने अप्रतिम शॉट केलेला. तितकं चांगला प्रयत्न केला हा चेंडू अडवण्यासाठी, परंतु सीमारेषेला वरती त्यांचा पाय असल्यामुळे हा चौकार देण्यात आलेला आहे. धाव संख्या झाली ती 23. हे 3रा षटक प्रगतीवर आहे. अजूनही 17 चेंडू शिल्लक आहेत. 17 चेंडूंचा समाचार घ्यावा लागेल. स्ट्राईकला ते निनाद. ईशान गोलंदाजीसाठी तयार. राईट हँड राऊंड द विकेट. हो सुंदर शॉट. 2 धावा या ठिकाणी 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या वाढते, झटपट वाढते. धावसंख्या झाली 25. पुन्हा एकदा ईशान राईट हँड राऊंड द विकेट. स्ट्राईकला ते निनाद. अशा पद्धतीने संयमी फलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. चेंडू पंचांकडे दाद मागतायत. 3 पंच एकत्र आलेत. तिन्ही पंच आणि तिथे उभा असलेल्या लाईनमनची मदत घेतली. आणि 1 धाव मिळते. 1 धाव मिळते. बॅट आणि चेंडूचा कोणताही संपर्क नव्हता. बाईच्या रूपाने 1 धाव मिळते. धावसंख्या झाली 26. निनाद फलंदाजी करतायत. चेंडू फेकून झालेत 2. दरम्यान 3 चेंडू फेकून झाले. 3 चेंडू फेकून झाले. 3 चेंडू फेकून झाले. दरम्यान पुढचा चेंडू फेकण्यासाठी तयार. यॉर्कर बॉल. लेग स्टिक उद्ध्वस्त केली. वाईड जातोय की काय असं त्यांना वाटलं आणि चेंडू सोडून दिला होता. अशा उद्ध्वस्त केल्या. लेग स्टिक उद्ध्वस्त केली. आता फलंदाजीसाठी चालले ते शुभम. धावसंख्या स्थिर आहे ती 26. शुभम यांना थोडस कानमंत्र दिले. कशा पद्धतीने आपण फलंदाजी केली पाहिजे. धावसंख्या आपली 26 आहे. ईशान गोलंदाजी करतायत. 2 चेंडू शिल्लक आहेत. या 2 चेंडू कशा पद्धतीने खेळतायत ते पाहायचं आहे. हो 2 धावा या ठिकाणी. 2 धावा मिळतात. 2 धावा मिळत आहेत. बरोबर 2 धावा. 2 धावा मिळत आहेत. अंपायर डिसिजन देतील. अंपायर काय डिसिजन देतात ते पाहूया. 1 की 2.
2 रन बरोबर आहे. अचूक डिसिजन. कारण इथूनही दिसत होतं की चेंडू कशा पद्धतीने गेलाय. बरोबर मी त्याच्या लाईन मध्ये या ठिकाणी पॅव्हलिन मध्ये बसलोय, समालोचन करतोय. इथून क्लिअरली दिसत होता आणि एक योग्य निर्णय पंचांनी दिलेला आहे. ईशान षटकातील पुढचा चेंडू, फुलटॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उचलला. स्ट्रेट ड्राईव्ह शुभम. धावसंख्या झाली 32. ज्या पद्धतीने फलंदाजी शुभम करतोय ना, ओव्हरऑल आपण जर मयुरीच्या बॅटिंगचा जर विचार केला तर या ठिकाणी पिच रोटेट करणे अतिशय महत्वाचं आहे. शुभमला स्ट्राईक वरती आणणे हे अतिशय महत्वाचं आहे. धावसंख्या झाली 32. 3 षटकं संपलीत. 2 षटकं, 12 चेंडूंचा खेळ अजूनही बाकी आहे. मयुरेश हे 6 चेंडू त्यांच्या वाट्याला येतात आहेत, त्यातले किती खेळतायत, कशा पद्धतीने त्या चेंडूंचा सामना करतील ते पाहायचं आहे. हो, वाईड बॉल, खराब चेंडू. गोलंदाज स्मिथ शिवलकर, मुरुगवाडा रत्नागिरीला बिलॉंग करतो हा खेळाडू. राईट हँड राऊंड द विकेट. सुंदर सुंदर चेंडू, बॅटच्या कडेला लागलेला चेंडू. 1 धाव मिळते. विकेट. फलंदाज बाद झालाय. बॅटच्या कडेला लागलेला चेंडू सर्कलच्या बाहेर पडलेला. आता फलंदाजीसाठी चालले ते पार्थिव. धावसंख्या आहे ती 33. आतापर्यंत पार्थिव नवीन बॅट्समन. पार्थिव गोलंदाजीसाठी आहेत ते स्मिथ. या षटकातील आतापर्यंत 3 चेंडू फेकून झाले. 2 चेंडू फेकून झालेत. 2 चेंडू. पहिला चेंडू वाईड गेला होता, दुसऱ्या चेंडूवरती 1 धाव मिळाली आणि तिसऱ्या चेंडूवरती गडी बाद झाला होता. राईट हँड राऊंड द विकेट मारा करतायत शिवलकर. हो, सुंदर चेंडू. तितकंच सुंदररित्या खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटच्या खालच्या हिस्स्याला लागलेला चेंडू हा निर्धाव चेंडू. अजूनही 4 चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या झाली 34. थोडा वेळ सामना थांबवायचा. ठीक आहे, सामन्याला सुरुवात करायची आहे. 33 धावसंख्या झालेली आहे. शिवलकर षटकातील पुढचा चेंडू फेकतील. राईट हँड राऊंड द विकेट. पार्थिव यांना सुंदर मारलेला चेंडू, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडू. पार्थिव स्ट्राईक वरती आहेत. शिवलकर अप्रतिम गोलंदाजी करतायत. सुंदर चेंडू, ऑफस्टिकच्या बाहेरून गेलेला चेंडू, जलद गतीने टाकलेला चेंडू. निर्धाव चेंडू. धावसंख्या स्थिर. पुन्हा एकदा षटकातील पुढचा चेंडू पार्थिव यांना. फुलटॉस चेंडू, तितकंच सुंदर मारलेला चेंडू होता. थोडीशी कॅप शुद्धली होती, परंतु तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. त्या ठिकाणी एक नपेतुली क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. हा शेवटचा सामना आहे या दिवसातील, उपउपांत्य फेरीचा सामना. स्ट्राईक वरती आहेत ते पार्थिव. शिवलकर यांच्या षटकातील पुढचा चेंडू. सुंदर शॉट. या शॉट मध्ये ताकद पाहिजे होती. जो प्रहार, जो चेंडूवरती तुम्ही प्रहार केलाय, त्या ती ताकद पाहिजे होती. 4 षटकांचा खेळ समजा. धावसंख्या आहे ती 33. 4 षटकं संपलीत.
शेवटचं षटक शिल्लक आहे. शेवटचे 6 चेंडू आणि स्ट्राईक वरती आहे ते शुभम. या 6 चेंडूंचा चांगला समाचार घ्यावा लागेल. धावसंख्या स्थिर आहे, ती धावसंख्या 33. गोलंदाजीसाठी आलेत ते अनु. राईट हँड राऊंड द विकेट. स्ट्राईकला आहेत ते शुभम. वाईड बॉल, पहिला चेंडू स्वैर मारा केलाय, पंचाने वाईड घोषित केलंय. धावसंख्या झाली 34. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी तयार अनु. खराब शॉट, ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडू षटकातील. पुन्हा एकदा पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार. स्ट्राईकला येते शुभम. 5 चेंडू शिल्लक आहेत आणि खराब शॉट. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. धावसंख्या स्थिर, धावसंख्या 34 आहे. शेवटचे 4 चेंडू शिल्लक आहेत. 4 चेंडू मध्ये तुम्हाला 4 चौकार खेचले तर धावसंख्येत नक्कीच वाढ होईल. परंतु ज्या पद्धतीने गोलंदाजीचं प्रदर्शन करतायत ऑल स्टारचे खेळाडू गोलंदाज, अप्रतिम. चांगल्या लाईनअप मध्ये गोलंदाजी करतायत, चांगल्या फ्लेवर मध्ये गोलंदाजी करतायत, चांगले व्हेरिएशन देत आहेत. कधी फास्ट, स्लो, रॅपिड बॉल करतायत ते, कधी स्लोअर चेंडू टाकतायत आणि चेंडूच्या टप्प्यामध्ये सुद्धा परिवर्तन करतायत. खराब चेंडू, चांगल्या विकेट किपरच्या पाठीमागे क्षेत्ररक्षण नितू यांचा वाईड बॉल. धावसंख्या झाली 35. अजूनही 4 चेंडू शिल्लक आहेत. षटकातील पुढचा चेंडू. ओ, अप्रतिम शॉट, अप्रतिम क्षेत्ररक्षण, अप्रतिम शॉट. हलकीशी हवेत उडी घेतली होती ने बॅट फिरवली होती. अप्रतिम शॉट, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या स्थिर आहे ती 35. एकदा खराब प्रदर्शन या ठिकाणी फलंदाज शुभम यांच्याकडून. शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. या दोन्ही चेंडूवरती समाचार घ्यावा लागेल. शेवटचे 2 चेंडू शिल्लक. या 2 चेंडू मध्ये किती धावा गोळा करतात ते पाहायचंय. 35 धावसंख्या धावफलकावरती सळकते आणि हा वाईड बॉल. 36 धावसंख्या झाली. अजूनही 2 चेंडू येणे बाकी आहे. बघूया. ओ, सुंदर चेंडू. शेवटचा चेंडू या इनिंग्स मध्ये. बघूया चौकार घेतात का. धावसंख्या आहे 36 आणि सुंदर मारलेला चेंडू 4 धावा आणि धावसंख्या झाली ती 40. जिंकण्यासाठी 41 धावांची आवश्यकता आहे. ठीक आहे. ओव्हरऑल आजचे खारवी समाज गटामधील जे सामने झाले, हे जे सामने झाले आणि त्याच्यामध्ये ओव्हरऑल जो आपल्याला परफॉर्मन्स पाहायला मिळाला, या परफॉर्मन्स मध्ये मला प्रेक्षकांच्या पण प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या आहेत. कोण बोलणार आहे आपल्यापैकी की हे जे सामने झालेले आहेत हे सामने प्रेक्षणीय झाले, बघण्यासारखे झाले, आनंददायी झाले, मनोरंजन झाले आणि आपल्या खारवी समाजातल्या मुलांना आयकॉन प्लेअर या सामन्यामध्ये खेळत असल्यामुळे काय परिणाम झाला, कोण बोलू शकेल का. कोण आपल्यापैकी. आजच्या दिवसातले सामने कसे झाले, कसे वाटले तुम्हाला. खारवी समाज गटामध्ये 2 आयकॉन प्लेअर असल्यामुळे हे सामने पाहताना तुम्हाला काय वाटतंय. मजा वाटते आम्हाला. अपेक्षित प्रतिक्रिया जी मला पाहिजे होती ती मिळालेली आहे. आता उद्यापासून ओपन गटामध्ये जे सामने होणार आहेत ते सामने पाहताना तुम्हाला अजूनही मजा येणार आहे आणि त्यानंतर होणारे शेवटच्या दिवसातले सामने हे त्याहीपेक्षा अधिक सुंदर होतील. तर मला खारवी समाजातल्या मुलांनी आजचे या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे त्या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो आणि शेवटच्या या सामन्याच्या क्षेत्रामध्ये आपण भेटतो. धन्यवाद. तर सामन्याला सुरुवात होते. ही सलामीची जोडी मैदानात अवतरली जिंकण्यासाठी.
41 धावांचं लक्ष डोळ्यासमोर ठेवून ही सलामीची जोडी मैदानात अवतरली. स्ट्राईकला आहेत ते ईशान, नॉन स्ट्राईकला आहेत ते स्मित शिवलकर, गोलंदाजीसाठी आहेत ते पाटणे, ओमकार पाटणे. पहिला चेंडू वाईड पंचांनी घोषित केला. या एका धावसंख्येने संघाची धावसंख्या झाली 41 धावांचं लक्ष आहे. कशा पद्धतीने पार पाडतात करतात ते पाहूया. सुंदररित्या मारलेला चेंडू ऑफ साईडला 2 धावांसाठी. एकूण धावसंख्या झाली 3 ऑलस्टार कुठली संघाची. पाटणे या ठिकाणी विकेट घेण्याची आवश्यकता आहे. एखादी विकेट मिळवणे अतिशय महत्वाचे आहे. हो, सुंदर मारलेला चेंडू, तितकाच सुंदर क्षेत्ररक्षण. 2 चेंडू फेकून झालेत. एक निर्धाव टाकलेला चेंडू, एका चेंडूवरती 2 धावा आणि एक वाईड बॉल. हो, सुंदर चेंडू. या ठिकाणी मिस फिल्डिंग, चेंडू अडवता आला असता. थोडस अतताई केल्यासारखं वाटलं. या ठिकाणी थोडीशी घाई, त्यामुळेच हा फंबल पडला क्षेत्ररक्षक पार्थिव यांच्याकडून. धावसंख्या झाली 5. पुन्हा एकदा पाटणे षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार. राईट हँड राऊंड द विकेट. ईशान, सुंदर क्षेत्ररक्षण पार्थिव यांच्याकडून. या आधीचा चेंडू त्या ऑफ साईडला असताना थोडस फंबल पडलं होतं, तिकडे मिसफिल्डिंग झाली होती. मात्र त्यांनी या ठिकाणी आता चांगलं क्षेत्ररक्षण केलं आणि हा चेंडू निर्धाव. पाटणे यांना हा चेंडू निर्धाव काढण्यात यश आलंय. एक शेवटचा चेंडू शिल्लक आहे ओमकार पाटणे यांच्या गोलंदाजीतील. एक चेंडू शिल्लक आहे. पाटणे षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार. चेंडू अप्रतिम चेंडू म्हणावा लागेल. धावसंख्या झाली 5. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 41 धावांचं लक्ष आहे. हे पहिलं षटक संपलंय. 6 चेंडूंचा खेळ संपलाय आणि 5 धावसंख्या झाली आहे. आता स्ट्राईक वर आले ते स्मित शिवलकर आणि दिवा एक्सप्रेस आता गोलंदाजीसाठी येतील. पांडा अप्रतिम गोलंदाजी करतात. बघूया या ठिकाणी कशा पद्धतीने गोलंदाजी करतात ते. अक्षय गुराव उर्फ पांडा दिवा पनवेलला बिलॉंग करतात. राईट हँड ओव्हर द विकेट गोलंदाजी करतील. स्ट्राईकला ते शिवलकर. 1-2 विकेट मिळवण्याची या ठिकाणी जर या सामन्यामध्ये पकड मिळवायची असेल क्षेत्ररक्षक संघाला तर या ठिकाणी 1-2 विकेट घेण्याची आवश्यकता आहे. पांडा करामत करतात का ते पाहूया. राईट हँड ओव्हर द विकेट. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण पार्थिव यांच्याकडून. अचूक टप्पा, अचूक मारा, अचूक गती आणि चांगली फलंदाजी, चांगला सन्मान दिलेला या ठिकाणी. क्षेत्ररक्षकांची साथ मोलाची आहे या ठिकाणी. सुंदर शॉट, सुंदर क्षेत्ररक्षण. या ठिकाणी धावचीची सुवर्ण संधी होती परंतु त्यांना त्यात काही यश आलेलं नाही. सुरक्षित आपल्या क्रीज मध्ये पोहोचलेले नॉन स्ट्राईक एंडला स्मित पिच रोटेट होते. आता ईशान स्ट्राईक वरती आले. ईशान एक चांगली फलंदाज आहेत. कशा पद्धतीने पांड्याच्या गोलंदाजीचा सामना करतात ते पाहूया. या ठिकाणी इनाम आलंय एन्जॉय ग्रुप कडून. ईशांत यांनी 3 चौकार लगावले तर त्यांना 100 रुपयाचा पारितोषिक ऑन झालंय या ठिकाणी. अप्रतिम चेंडू. ब्लॉक बॉल असावा तर कसा असावा तर असा असावा. कोणतीही संधी देत नाही फलंदाजाला. ईशांत एक दर्जेदार फलंदाज आहेत. पुढचा चेंडू, सुंदर चेंडू, अप्रतिम शॉट. ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता. थोडीशी जी चेंडूची लँडिंग होती ती थोडीशी वरती असल्यामुळे त्याचा पुरेपूर फायदा उचलला फलंदाजाने. धावसंख्या झाली 10. अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत या षटकातील. 2 चेंडू शिल्लक आहेत पांडा यांच्या गोलंदाजीतील. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम फलंदाजी.
या ठिकाणी 100 रुपयाचं इनाम ऑन आहे. 3 चौकार घेतले तर. आणि हा निर्धाव चेंडू, शेवटचा चेंडू शिल्लक आहे या षटकातील. शेवटचा चेंडू शिल्लक. अटीतटीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. पांड्याच्या षटकातील हा शेवटचा चेंडू. ईशांत यांना. हो, सुंदर शॉट. धावचीसाठी या ठिकाणी अपील होत आहे, परंतु सुरक्षित आपल्या क्रीज मध्ये पोहोचलेले स्मिथ शिवलकर. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 11. अटीतटीचा हा सामना. ईशान आडवीरकर यांना या ठिकाणी पारितोषिक आणखीन एक ऑन झालंय. आदित्य वासावे यांच्याकडून 500 रुपयाचं इनाम मिळेल. 6 चेंडू मध्ये 3 चौकार खेचले तर हे पारितोषिक ऑन झालेलं आहे. पहिला सुद्धा एक 100 रुपयाचं पारितोषिक त्यांच्यासाठी ऑन आहे. एकूण 600 रुपयाचं पारितोषिक त्यांना ऑन आहे. बघूया 3 चौकार खेचतात का 6 चेंडू मध्ये. गोलंदाजीसाठी आले ते पाटणे. राईट हँड राऊंड द विकेट. ईशांत यांना. फ्रॉम डोंबिवली. आणि या 4 धावा. धावसंख्या होते 15. जिंकण्यासाठी 41 धावांची आवश्यकता आहे. अप्रतिम असा सामना या ठिकाणी रंगतोय. मित्रांनो, चांगलं मनोरंजन होत आहे प्रेक्षकांचं. पुढचा चेंडू, सुंदर चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण प्रज्योत यांच्याकडून या ठिकाणी चकवलेलं लेग टर्न केलेला चेंडू. पुन्हा एकदा पार्टनर राईट हँड राऊंड द विकेट. मारा करतायत ईशांत यांना. हो, बॅटच्या कडेला लागलेला चेंडू. चेंडूला उंची दिली होती, हलकासा टर्न होता. बॅटच्या कडेला लागून चेंडू स्लिप मध्ये गेलेला. एक धाव मिळते. पुन्हा एकदा पाटणे षटकातील पुढचा चेंडू फेकतील. राईट हँड राऊंड द विकेट. खराब चेंडू, खराब चेंडू, वाईड बॉल. जलद गतीने टाकण्याच्या नादामध्ये चेंडूवरच जी पकड होती ती त्यांची त्यामध्ये ते कंट्रोल ठेवू शकले नाही चेंडूवरती. हो, या ठिकाणी चकडून ठेवलाय, बांधून ठेवलाय. ईशांत यांना. अप्रतिम गोलंदाजी पाटणे यांच्याकडून. 2 चेंडू शिल्लक षटकातील. राईट हँड राऊंड द विकेट. हो, पूर्णपणे जकडून ठेवलंय मिस्टर ईशांत यांना. एक प्रकारची न पितुली गोलंदाजी, कसी हुई गोलंदाजीचं प्रदर्शन. बांध के रख दिया है बल्लेबाज को यहाँ पे. एक चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या आहे ती 17. पाटणे आतापर्यंत 5 चेंडू फेकले. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजीचा नमुना पेश केला. कशा पद्धतीने अंडरआर्म क्रिकेटमध्ये गोलंदाजी केली जाते त्याचं एक रूप या ठिकाणी पाहायला मिळतंय. किती वाईड टाकले पाहिजे, किती नो टाकले पाहिजेत, कशा पद्धतीने ब्लॉक बॉल टाकले पाहिजेत. आणि हा वाईड बॉल. धावसंख्या झाली 18. आहिस्ता आहिस्ता अपने मंजिल की तरफ बढ़ते हुए ऑल स्टार के खिलाड़ी बल्लेबाज. हो, सुंदर चेंडू. बाल बाल बचावले, नाहीतर बेल्स पडले असते. आणि षटक संपलंय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्थिर आहे ते 18. या ठिकाणी स्मिथ शिवलकर साठी सुद्धा पारितोषिक तितकंच ऑन आहे. आदित्य वासावे यांच्याकडून 6 चेंडू मध्ये जेव्हा गोलंदाज 6 चेंडू फेकेल ते 6 चेंडू मध्ये जर 3 चौकार लगावले तर 500 रुपयाचं इनाम तुम्हाला दिलं जाईल. 12 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता आहे. मनोरंजनात्मक असा हा सामना. प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन. ज्या पद्धतीने उपांत्य फेरीचा सामना व्हायला पाहिजे तशा पद्धतीचा हा सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता गोलंदाजीसाठी कोण येतोय पाहूया. गोलंदाज शुभम. दर्जेदार गोलंदाज आहेत. स्ट्राईकला आहेत ते स्मिथ शिवलकर. मुरुगवाडा रत्नागिरीला बिलॉंग करतात. थोडीशी बातचीत चालू आहे या ठिकाणी. पांडा
अनुभवी गोलंदाज त्याला समजावताना कशा पद्धतीने गोलंदाजी करतात. पांडा हा फेमस आहे क्रिकेटर. बऱ्याचशा लीग रत्नागिरी तालुक्यामध्ये ते बरेचसे अंडरआर्म क्रिकेट लीग मॅचेस मध्ये खेळायला येतो. परवा सुद्धा गणपतीपुला प्रीमियर लीग मध्ये जे स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये सुद्धा ते आले होते आणि एक दर्जेदार अप्रतिम गोलंदाजी केली होती आणि त्या सिरीजचे ते त्यांची टीम विनर होती आणि मॅन ऑफ द सिरीजचं पारितोषिक सुद्धा पांडाला मिळालं होतं. या ठिकाणी दत्तप्रसाद जांभारी विजयी झाले तर चंद्रकांत मुरले यांच्याकडून 500 रुपयाचं इनाम ऑन झालेलं आहे. शुभम सेकंड लास्ट ओव्हर घेऊन आले. शेवटच्या 12 चेंडूंचा हा थर्रार आपल्याला पाहायला मिळणार आहे. 23 धावांची आवश्यकता आहे. या षटकातील पहिला चेंडू राईट हँड राऊंड इकडे सुंदर शॉट. 4 धावा स्मिथ यांच्याकडून 4 धावा आणि धावसंख्येत धावसंख्या होते 22. अर्धा पल्ला पार केला. अर्धी मंजिल त्यांनी सर केलेली आहे. अजूनही अर्धा रस्ता त्यांना पार करायचा आहे तरच ते आपल्या मंजिलपर्यंत पोहोचू शकतात. हा सामना विजयी व्हायचा असेल तर अशा पद्धतीची फलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. आणि शुभम हा सामना दत्तप्रसाद जांभारीला विजयी करून द्यायचा असेल ज्या पद्धतीने पाटणे आणि ज्या पद्धतीने पांडा यांनी गोलंदाजी केली तशा पद्धतीची गोलंदाजी करणे या ठिकाणी अतिशय महत्वाचे आहे. खराब चेंडू फुलटॉस चेंडू चांगला समाचार घेतला. ऑफ साईडला मारलेला चेंडू 2 धावांसाठी. धावसंख्येत झटपट वाढ होते. धावसंख्या होते 24. या ठिकाणी डॉट बॉल काढण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने पांडाने गोलंदाजी केली ज्या पद्धतीने ओमकार पाटणेने गोलंदाजी केली तशा पद्धतीची गोलंदाजी त्या लय मध्ये गोलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. चांगल्या फ्लेअर मध्ये गोलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. चांगला रिदम हवा आहे. चांगले व्हेरिएशन पाहिजे तरच तुम्ही डॉट बॉल काढू शकाल. त्याच्यातच तुम्हाला क्षेत्ररक्षकांची पूर्ण त्यांना सहकार्य पाहिजे. साथ दिली पाहिजे तरच एखादा गोलंदाज त्या गोलंदाजीमध्ये यशस्वी होतो. शुभम षटकातील पुढचा चेंडू सुंदर चेंडूचा चांगला समाचार घेतला. अप्रतिम चेंडू. चांगलं टायमिंग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धावसंख्या झाली 27. 28 विजयाच्या समीप जाताना या ठिकाणी एखादा विकेट घेण्याची आवश्यकता आहे. शुभमन थोडेसे महागडे दिसत आहेत. चेंडूवरचा त्यांचा कंट्रोल सुटलेला आहे. चेंडू वरती कंट्रोल पाहिजे. जेव्हा तुम्ही चेंडूवरती कंट्रोल ठेवाल त्या वेळेला तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी चेंडू पडेल. पाहिजे त्या वेळेला चेंडू घुसेल. तो कंट्रोल उत्कृष्ट पाहिजे. ते संतुलन राखणे अतिशय महत्वाचे आहे. शुभम यांच्या षटकातील पुढचा चेंडू. हा चेंडू डॉट जातो की चौकार जातो ते पाहायचंय. हो खराब क्षेत्ररक्षण. विकेटच्या पाठीमागे 5च्या रूपाने एक वाईड. एक धावसंख्येत वर. धावसंख्या 30. सामना थोडासा ऑस्टरच्या बाजूने झुकत चाललेला दिसतोय. 11 धावांची आवश्यकता आहे. या ठिकाणी विकेट घेण्याची आवश्यकता आहे. 9 चेंडू 11 धावांची आवश्यकता. एखादा विकेट एखादा अप्रतिम चेंडू एखादा अप्रतिम झेल एखाद्या सामन्याचा निकाल 180 अंशाच्या कोणातून बदलू शकतात. अप्रतिम चेंडू. अप्रतिम चेंडू. हलकासा टर्न होता. मिडस्टिक वरती चेंडू होता. टर्न होता चेंडू. ऑफस्टिकच्या बाहेरून गेला. यष्टीरक्षक प्रज्योत यांच्या हातामध्ये विसावला. पुन्हा एकदा शुभम राईट हँड राऊंड द विकेट मारा करतील शिवलकर यांना. पुन्हा एकदा शुभम यांचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू नाही. वाईड बॉल. खराब चेंडू. धावसंख्या झाली 31. 8 चेंडू शिल्लक आहे. 10 धावांची आवश्यकता आहे. या ठिकाणी डॉट बॉल काढण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी विकेट घेण्याची आवश्यकता आहे. बघूया कशा पद्धतीने गोलंदाजी करतात. सुंदर चेंडू. कशा पद्धतीची शॉट म्हणावी लागेल. या शॉटला नाव काय द्यावं लागेल. एक प्रकारे नटराज शॉट म्हणावी लागेल. तशा पद्धतीचे शॉट खेळले ते शिवलकर. पुन्हा एकदा शुभम षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार. राईट हँड राऊंड द विकेट. शुभम स्ट्राईकला आहेत. कशा पद्धतीने सामना करतात ते पाहूया. विकेट कीपरची मिस फिल्डिंग. नो पडलाय ठीक आहे. नो पडलाय तर नो पडलाय. विकेटच्या पाठीमागे बॉल येते तो सुद्धा अडवणे अतिशय महत्वाचं आहे. प्रज्योत यांचं त्या ठिकाणी फंबल पडलाय. 2 धावा मिळतात. धावसंख्या झाली
33. 8 धावांची आवश्यकता आहे. या ठिकाणी असं वाटतंय की शुभम हा सामना संपवतील की काय. त्यांना आपल्या लय मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल. या ठिकाणी अतिशय महागडं षटक पडलंय ते. शुभम यांची चांगली पकड निर्माण केली होती पाटणे आणि पांडा यांनी. एकदा चेंडू वाईड बॉल. पूर्ण सामन्याच्या रंगरूप या ठिकाणी चेंज झालंय. 34 धावसंख्येसाठी या ठिकाणी चेंडू. हो आणि सहा चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. मित्रांनो क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. या आधीच जर आपण पहिलं या इनिंग्स मध्ये पहिलं षटक आपण पाहिलं तर त्या षटकामध्ये 5 धावा दिल्या होत्या. म्हणजे काही होऊ शकतं. 7 धावा म्हणजे इझी असं सुद्धा म्हणता येणार नाही. एखादं ज्या पद्धतीने पहिलं षटक फेकलं, ज्या पद्धतीने दुसरं षटक फेकलं, ज्या पद्धतीने तिसरं षटक फेकलं, तशा पद्धतीची गोलंदाजी करणे आवश्यक आहे. या ठिकाणी तशा पद्धतीचा मारा करणे आवश्यक आहे हा सामना जिंकायचा असेल तर. प्रज्वत आलेत, गोलंदाजीसाठी अनुभवी आहेत, चांगला अनुभव आहे त्यांना. कशा पद्धतीने गोलंदाजी करतात ते पाहायचं आहे. शेवटचे 6 चेंडू आणि 7 धावा या ठिकाणी ईशान सारखा एक गडी बाजूने अतिशय महत्वाचं आहे. चांगल्या प्रकारची गोलंदाजी करणे अतिशय महत्वाचे आहे. तिन्ही पंचांनी एकत्र यायचंय, डिसिजन द्यायचंय. तिन्ही पंचांनी लागलं तर लाईनमनची मदत घेऊ शकता. हा अंडरआर्म क्रिकेट आहे पाटणे, मिस्टर पाटणे. हा अंडरआर्म क्रिकेट आहे. अंडरआर्म क्रिकेटमध्ये डोळ्याची पापणी मिटते ना मिटते तरच चेंडू बाहेर निघून जातो. इतकं जलद आणि इतका फास्ट हा अंडरआर्म क्रिकेट आहे. त्यामुळे लाईनमॅन आणि इतर पंच यांची मदत घ्यावीच लागते. आणि हे जे न्यायालय आहे, या न्यायालयामधून जो निर्णय येईल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. हे एक उच्च न्यायालय आहे. धावसंख्या किती? थांबा, 1 धाव मिळते. धावसंख्येत बर धावसंख्या झाली 35. पुढचा चेंडू आणि 4 धावा. धावसंख्या झाली 39. 2 धावांची आवश्यकता आहे. अजूनही 4 चेंडू येणे बाकी आहे. या ठिकाणी चांगली गोलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. हो, सुंदर सन्मान दिलेला. 3 चेंडू 2 धावा. हा चेंडू डॉट येणे अतिशय महत्वाचे आहे. आणि 2 धावा. अशा पद्धतीने ऑल स्टार कुडली संघ अंतिम सामन्यामध्ये सेमीफायनल सामन्यामध्ये त्यांना या ठिकाणी ऑल स्टार कुडली संघ या संघाने सेमीफायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन. झुंजारचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी या ठिकाणी थांबायचे आहे, कुणीही जायचं नाही. आजचे सर्व सामने असे दर्जेदार असे सामने झाले, अप्रतिम सामने झाले. चांगलं मनोरंजन झालं आणि चांगलं सहकार्य मिळालं या ठिकाणी प्रेक्षकांचं. सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करत आहे. आणि आजच्या दिवसातील सर्व सामने संपलेले आहेत आणि आजच्या दिवसातील हा खेळ संपलेला आहे असं मी जाहीर करतो. आपण पुन्हा भेटू. माफ करा, मॅन ऑफ द मॅचचे मानकरी आहेत ते मिस्टर ईशान, ऑल स्टार कुडली संघाचे. त्यांनी लगेचच यायचंय.
मॅन ऑफ द मॅचचं पारितोषिक घ्यायचंय. ईशान आडवीरकर, या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ईशान आडवीरकर. हे पारितोषिक डॅशिंग बॉय चांभारी यांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. मानकरी आहे तो ईशान आडवीरकर. ईशान आडवीरकर यांना 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी ऑन झालं होतं, ते घ्यायचं आहे त्यांनी. ईशान आडवीरकर, आणि ते पारितोषिक विश्राम वासावे यांच्याकडून दिलं गेलंय, ते त्यांनी स्वीकारायचंय. आणि अशा पद्धतीने आजच्या दिवसातील खेळ संपलेला आहे. आपण उद्या पुन्हा भेटू या ठिकाणी 2:30 वाजता, असं मी सांगून आजच्या दिवसातील सर्व सामने संपलेले आहेत असं मी जाहीर करतो. धन्यवाद.